शिव्या शाप देणारे नाही आवडत. आणि म्हणून निवडणुकीच्या रिझल्टवरून रोज अडीच वर्ष खालच्या सभागृहातले आपण लोक देखील, आपण इकडे कमी संख्या आहे, पण खालच्या सभागृहातले लोक, वरच्या सभागृहातले लोक या ठिकाणी एकही दिवस असा गेला नाही की सरकारवर आरोप केले नाहीत, मुख्यमंत्री मी होतो माझ्यावर आरोप केले नाहीत, असा एकही दिवस गेला नाही. परंतु निवडणुकीच्या निकालावरून हे स्पष्ट झालं की काम करणाऱ्या लोकांना जनता साथ देते आणि घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवते. आणि म्हणून अंतिम आठवडा प्रस्तावावरील विषयावर बोलत असताना उद्योग, सिंचन, सौर ऊर्जा, शेतकरी विमा, कायदा सुव्यवस्था असे बरेच प्रश्न आहेत. पण याचं उत्तर देण्यापूर्वी हे प्रश्न का निर्माण झाले याचा देखील खुलासा करावा लागेल. काही प्रकल्पांमध्ये विलंब झाला, तो कोणामुळे झाला हे जरा आपण पहा, उघडा डोळे बघा नीट. आणि विकास कामामध्ये स्पीड ब्रेकर लावणारे कोण होते, योजना बंद पाडणारे कोण होते हे देखील आपल्याला माहित आहे. आणि महाराष्ट्र विरोधी आणि विकास विरोधी सरकार कुणाचं होतं हा प्रश्न देखील आपण आपल्याला स्वतःला विचारला पाहिजे. दुसऱ्याच्या घरात वाकून बघताना जरा अपने भी गिरेबान में झांक कर देखने की आवश्यकता है. आणि म्हणून या ठिकाणी 2.5 वर्षाच्या कार्यकाळात आम्ही जे काही केलं त्याची पोचपावती मी समाधानी आहे की 2.5 वर्षामध्ये एवढे बंद पडलेले प्रकल्प, एवढ्या प्रकल्पांना चालना आम्ही दिली, ते प्रकल्प सुरू झाले. मग ते समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, कोस्टल असेल, असे अनेक प्रकल्प मुंबईतले असतील, नाशिक मधले असतील, पुण्यातले असतील, ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प सुरू होते आणि त्या ठिकाणी प्रकल्पांना स्थगिती दिली होती, ती सगळी स्थगिती उठवून आम्ही त्याला चालना दिली. विविध योजनांना आम्ही चालना दिली आणि त्याची पोचपावती जनतेने आम्हाला या निवडणुकीमध्ये दिलेली आहे. आम्हाला कमी कार्यकाळ मिळाला पण आमचं काम विक्रमी झालं हे तुम्ही देखील अंबादासजी मनातून तर मान्य करता. कारण एवढ्या फास्ट निर्णय, एवढ्या कल्याणकारी योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न घेतलेले निर्णय आम्ही घेतले. आणि म्हणून मगाशी म्हणालो खडसे साहेब की 2.5 वर्षाचं, 5 वर्षाचं, 10 वर्षाचं काम आम्ही 2.5 वर्षात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तर 5 वर्ष आहेत आणि म्हणून आणखी बरीच कामं करायची आहेत. विरोधी पक्षनेते आमचे मित्र आहेत अंबादासजी, राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आपण प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांनी आकडेवारी आपण सांगितली. आताची आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळातली आकडेवारी माझ्याकडेही आहे, पण सांगायची असेल तर माझ्याकडे आहे. आणि यामध्ये आपण जो मुद्दा उपस्थित केला होता, राज्यातील कायदा सुव्यवस्था गंभीर आहे, यामध्ये गुन्ह्याच्या संख्येनुसार आपला 2रा नंबर आहे. पण मी आपल्या माहितीसाठी सांगतो, दर 1 लाख लोकसंख्येच्या मागे क्राईम रेट 297.5 आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्याचा देशात 8वा क्रमांक लागतो. आपण एकूण गुन्हे दाखल झाले त्या संख्येनुसार आपण 2रा नंबर काढलेला आहे. माझ्याकडे पूर्ण डिटेल आहे आणि यामध्ये संपूर्णपणे या गृह विभागाची माहिती या ठिकाणी आहे, पण मी त्या डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही. महाविकास आघाडीचे गृहमंत्री होते, वसुली प्रकरणात त्यांना जेलमध्ये जावं लागलं. पोलिसांनी उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब लावणे, बॉम्ब पेरण्याचं काम केलं. कशा उद्योग येतील? आणि म्हणून साधूची हत्या झाली तरी आपलं सरकार बघायच्या भूमिकेमध्ये होतं. बॉम्ब स्फोटातील आरोपी याकूब मेमन याच्या कबरीचं उदात्तीकरण देखील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झालं. मी आणखी जास्ती काय उदाहरणं देऊ इच्छित नाही आणि सभागृहाचा वेळ घेऊ इच्छित नाही. आणि म्हणून तीच मंडळी आता कायदा सुव्यवस्थेच्या नावाने गळा काढतायत. महाविकास आघाडी सत्तेत असताना पोलीस यंत्रणेचा बेसुमार गैरवापर केला गेला. मी यापूर्वी देखील सांगितलं. आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी
आणि हा एकनाथ शिंदे यांना अडकवण्यासाठी अंबादासजी पुराव्यानिशी माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये बोलणं आहे, स्टेटमेंट आहे, डीसीपी लेवलचा अधिकारी आहे, सगळं केलं. पोलीस यंत्रणा त्यावेळच्या सरकारच्या प्रमुख मंडळींनी या ठिकाणी कसा दुरुपयोग केला, कशी त्याचा गैरवापर केला आणि कशी कारस्थानं केली हे देखील आपण ते बोलू शकत नाही, कबूल करू शकत नाही. वस्तुस्थिती मला माहीत आहे, मी त्या सरकारमध्ये होतो आणि म्हणून महाविकास आघाडीतून बाहेर पडताना आम्ही वारंवार जी गोष्ट सांगत होतो ती पुराव्यानिशी आता बाहेर पडलेली आहे. हे चांगली गोष्ट नाही आहे, हे दुर्दैव आहे. त्यामुळे कायदा आणि सुरक्षेवर बोलण्याचा नैतिक अधिकार किती आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल काही प्रश्न असतील तर त्यावर गांभीर्याने चर्चा व्हायला हवी होती, परंतु आरोप प्रत्यारोप यामध्ये आपण गेलो आणि खरे हकीकत आणि खरे प्रश्न बाजूला राहिले हे देखील मान्य केलं पाहिजे. परभणी असो, बीड असो, कल्याण असो, हे न्यायाचं राज्य आहे, इथं न्यायच होईल. त्या बाबतीमध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर खालच्या सभागृहामध्ये उत्तर दिले, मला वाटतं इथेही दिले आणि म्हणून त्याची देखील माझ्याकडे डिटेल आहे सगळी. पार्श्वभूमी काय, कारवाई काय, एसपीला बदली केलं, अनेक पोलिसांना निलंबित केलं, SIT लावली, न्यायालयीन चौकशी लावली आणि गुन्हेगार जे आहेत या गुन्हेगारांना गुंडांना दया मयात कुठल्या परिस्थितीमध्ये दाखवली जाणार नाही. कारण या तो किती मोठा असेल, कुणाशी लागेबंदी असतील, कुणाच्याही जवळचा असेल तरी सुद्धा त्या गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे, सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांना शासन करणारं हे सरकार आहे. त्यामुळे मी सुद्धा त्यावेळेस महाआघाडी सरकारमध्ये होतो, मंत्री होतो. अंबादासजी आपण म्हणालात मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी आहे. अरे जिथं मला खोट्या गुन्ह्यात अडकवायचं कारस्थान होतं चालू आणि जेलमध्ये टाकण्याचा डाव शिजत होता, तिथे कसली आहे आली सामूहिक जबाबदारी हा देखील विचार करण्याचा. बाकी मी आणखी त्याच्यात खोलात जात नाही, तेवढा वेळ मी आपला घेणार नाही. तिकडे कसा कारभार चालत होता हे मी जवळून पाहिलेला आहे. अंबादास आपल्यालाही त्याची कल्पना आहे, पण आपल्याला बोलता येत नाही, बोलणार नाही, ही देखील वस्तुस्थिती. आपली आपली जबाबदारी आहे आणि म्हणून नाही त्याचा आपला माणूस चांगला आहे. पूर्वी तुम लढो मैं कपडे संभालतो अशी पद्धत होती. आता अंबादास तुम लढो मैं बुके देके घर जाता हूं अशी परिस्थिती आहे. गेला आठवडाभर धामधुमीत गेला, विरोधकांचं आतून कीर्तन बाहेरून तमाशा असं चित्र पाहिलं. तुम्ही व्यक्तिशः कोणी घेऊ नका हे मी सांगतो, कारण खाली सभागृहात देखील मी आहे. त्यामुळे आपण जे मी बोलतोय ते व्यक्तिशः कोणीही आपल्यावर घेण्याची आवश्यकता नाही. काही जणांना मगाशी म्हटलं मी, सभागृहात बोलण्यापेक्षा मीडियाचे कॅमेरे जास्त सभापती महोदय प्यारे आहेत, त्याला आपण काय करणार. आणि म्हणून सभागृह चर्चेसाठी आहे, सभागृह लोकांना न्याय देण्यासाठी आहे. हे विधानसभेचं अधिवेशन विदर्भातलं आहे आणि म्हणून विदर्भातल्या देखील जनभावना लक्षात घेऊन आपण सभागृहामध्ये त्याच्या प्रश्नाला चर्चेचा वापर करायला पाहिजे होता. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभेचा आवार म्हणजे मनोरंजनाचा कट्टा नाही आहे आणि म्हणून हे पवित्र सभागृह आहे. आणि म्हणून माझी अशी सगळ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी कशाला आलोय, कुणासाठी आलोय, कुणी आपल्याला पाठवलंय, जबाबदारी कुणाची आहे, सर्व या जनतेने आपल्याला प्रत्येकाला पाठवून निवडून पाठवलंय. 3-3, 4-4, 5-5 लाख मतदार संघातून आपण निवडून आलेलो आहे आणि म्हणून आपण प्रत्येकाने गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि हा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे की सरकार तर आहे, विरोधी पक्ष देखील, सर्व आमदार देखील जनतेशी ज्यांची नाळ जुळलेली आहे अशा प्रकारचे लोक आहेत आणि असा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे. खरं म्हणजे डिसेंबरमध्ये थोडी थंडी पडली होती, आता थोडी कमी झाली आहे. पण नागपूरमध्ये लंडन सारखं वातावरण असतं.
आणि काही जणांना वाटतं तशा प्रकारची आनंद आणि पर्यटनासाठी येतात आणि कोणी लोक पर्यटन करून निघून जातात. त्यांना लोकांच्या प्रश्नाशी काही सोयरसूचक बिलकुल राहिलेलं नाही आणि हे त्यांच्या वागणुकीतून या ठिकाणी समोर आलेलं आहे. बघा चांगली, म्हणजे मी असं काय वाईट बोलत नाही, चांगलंच बोलतोय. आणि त्यामुळे मगाशी बोलताना देखील लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा उल्लेख केला. आपण काल आमचे सरकार आया बहिणींवर, मुली बाळींवरचा अत्याचार खपवून घेणारं सरकार नाहीये. माय भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी आमचीच आहे. जसं लाडकी बहीण योजना आम्ही केली तसं सुरक्षित बहीण योजना देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून आज प्रामाणिकपणे त्यांची जबाबदारी, त्यांची सुरक्षा राखण्याचं, त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी देखील आमच्यासारख्या लाडक्या भावांची आहे, हे देखील मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. बदलापूरच्या घटनेचा विषय निघाला. काय झालं बदलापूरचं? या ठिकाणी आरोपीला लगेच अटक केली. त्याने पोलिसांवर हल्ला केला. पोलिसाची पिस्तूल काय शोभेची काय खेळणं आहे का? आणि त्या प्रसंगी वेळ प्रसंगी ती हातात घ्यावी लागते. आणि छोट्या बच्चूवर अन्याय, अत्याचार ज्या नराधमानं केला त्याच्या स्वतःच्या दुसऱ्या तिसऱ्या बायकोनी जाऊन पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट केली, स्टेटमेंट दिलं की हा माणूस ना हैवान आहे. अशा प्रकारच्या नराधमाने हा अत्याचार केल्यानंतर जेव्हा अगोदर काही लोक रेल्वे बंद करून ट्रॅक मध्ये येऊन 8 तास 10 तास रेल्वे बंद केली, पाळी पाळीने लोक तिथे जात होती, गट्ट्या गट्ट्याने लोक जात होती आणि तिथे म्हणत होती त्याला आणा आम्ही फाशी देतो, त्याला आणा आम्ही फाशी देतो. आणि पोलिसांनी जेव्हा त्यांनी पोलिसांवर गोळीबार केला, 2 लोक पोलीस जखमी झाले, त्यावेळेस पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याला ढगात पाठवलं. आणि चिमुरडीशी अत्याचार, अन्याय, बलात्कार करणाऱ्याला थेट आमच्या राज्यामध्ये ढगातच जावं लागेल. आणि म्हणून नंतर असं केलं की बाबा आरोपीच्या बाजूने उभे राहिले लोक. हे काय? आणि म्हणून या राज्यामध्ये सत्ताधारी असू दे, विरोधी पक्ष असू दे, आपली सारखीच जबाबदारी आहे, आपली एकच जबाबदारी आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो माझ्या काळामध्ये देखील खाक्या सगळ्यांना कळला, आताही तो कळेल, आणखी जास्त जोरात कळेल. आधी विरोधकांनी त्या पीडित मुलीच्या नावाने राजकारण केलं. एन्काउंटर नंतर मगाशी म्हणालो मी आरोपीच्या नावाने गळा काढला. आणि म्हणून या ठिकाणी डबल काय म्हणू त्याला, दुटप्पी भूमिका घेणाऱ्यांना या राज्यातल्या जनतेने नाकारलं, त्यांना त्यांची जागा दाखवली. आणि या ठिकाणी जे घडलं विधानसभेमध्ये ते आपण पाहिलेलं आहे. तेथील शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग यांनी तपास पूर्ण केला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो अंबादासजी, लहान मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण वाढलंय. उघड डिटेक्शन 98.21% आहे. आणि याच्यामध्ये कन्व्हिक्शन रेट जो आहे तो आता 48.7 आहे. पूर्वीपेक्षा 4.1% कन्व्हिक्शन रेट वाढलेला आहे. म्हणजे डिटेक्शन रेट तर वाढलाच, कारण पूर्वी गुन्हे व्हायचे उघडकीस यायचे नाही, परंतु आता प्रत्येक गुन्हा मुली बाळींचा असेल, माझ्या आई बहिणींचा असेल, हा गुन्हा उघडकीस आला पाहिजे. आणि त्याचं प्रमाण 98.21 आहे. आणि म्हणून यामध्ये क्राईम रेट मध्ये देखील आपण मगाशी म्हणालात की यामध्ये 8वा नंबर मी मगाशी सांगितलं, अंबादासजी, दिल्ली नंबर 1, केरळ 2, हरियाणा 3, तेलंगणा 4, MP 5, ओरिसा 6, आंध्र प्रदेश 7 आणि त्यानंतर महाराष्ट्र आहे. त्यामुळे आपल्याला आपण महाराष्ट्राचे आहोत, आपण महाराष्ट्रातले भूमिपुत्र आहोत. त्यामुळे वस्तुस्थिती लोकांमध्ये जात असताना
आपला महाराष्ट्र गुन्हेगारी स्वरूपात पुढं आहे, हे काय भूषण आहे सांगण्याचं? हे भूषणावं नाहीये. सरकार कुणाचं आहे? सरकार येतं जातं, सरकार बदलत असतं, माणसं बदलतात, खाती बदलतात, परंतु राज्याची आपली जी काही अब्रू आहे, महाराष्ट्राची जी काही नाव आहे देशामध्ये, हे नाव कुठे कमी होता कामा नये. आणि म्हणून हे मी सांगतो, डायल 112 वरचा कॉल रिस्पॉन्स टाइम पूर्वी 15.41 होता, आता तो 6.29 आहे. म्हणजे मिनिट इतका कमी झालाय, 15 वरून 6 वर आलाय. आणि म्हणून रिस्पॉन्स टाइम जो आहे मदतीचा, तो देखील कमी झालाय. हे आपण मांडलं पाहिजे. वस्तुस्थिती विरोधी पक्ष नेते असले तरी सुद्धा तुम्ही या सरकारचे राज्याचे भाग आहात. आणि म्हणून या पोलीस ठाण्यांमध्ये महिला पोलीस कक्षाची स्थापना केली, 124 काउन्सिलिंग सेंटर सुरू केले, कायदा सुव्यवस्थेवर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मगाशी मी सांगितलेलं आहे, सविस्तर निवेदन केलेलं आहे. आणि म्हणून जास्त मला सांगण्याची आवश्यकता नाही. पण या महाराष्ट्रात ज्यानं माज केला त्याचा नक्षा उतरवला गेलाच पाहिजे. आणि तो सरकार नक्की ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेल. आणि म्हणून अंबादासजी, चुकीला माफी नाही. या राज्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. कुठलाही गुन्हेगार, मगाशी म्हटलं मी त्याप्रमाणे यापुढे आपण पाहाल. आणि म्हणून आमच्या आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या गुन्हेगारांना कदापि माफी नाही, हे सरकारचं धोरण आहे. सरळ, साधं, सोपं. आणि म्हणून हे कायद्याचं राज्य आहे. कायदा हातात घेणाऱ्यांची गुंडगिरी मुळीच खपवून घेतली जाणार नाही. या दोन्ही प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू आहे. बीडच्या प्रकरणात मी मगाशी सांगितलं ते, त्याच्यात कारवाई झालेली आहे आणि त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे. परभणीत आता शांतता आहे. स्वार्थी राजकारणासाठी, सामाजिक तेढ, स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, द्वेष पसरवण्याचं काम कुणी करता कामा नये. आणि हीच माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की राज्य सरकार, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ही रथाची दोन चाकं आहेत आणि दोन्ही चाकं जी आहेत एकमेकाला पूरक असली पाहिजे. शेवटी या राज्यामध्ये सर्व समाज राहतात, सर्व धर्मीय राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात. त्यांच्यामध्ये द्वेष निर्माण होता कामा नये, तेढ निर्माण होता कामा नये. ही देखील माझी विनंती आहे आणि माझं आव्हान आहे. आणि म्हणून आपण आपल्या भाषणात राज्यातील उद्योग परराज्यात चालल्याचा आरोप केला. पुण्यातील हिंजवडीतील IT इंडस्ट्रीचं उदाहरण आपण दिलं. 2.5 वर्ष असेच आरोप झाले. फेक नरेटिव्ह, हा उद्योग गेला, तो उद्योग गेला आणि आमच्यामुळे गेला. उद्योग मंत्री होते तुम्ही कुठला तो वेदांता जो फॉक्सकॉन, तेव्हा तर सरकारला आमच्या 2 महिने झाले होते. 2 महिन्यामध्ये अंबादासजी एखादा उद्योग इकडून तिकडे जातो का तिकडून इकडे येतो का? मोठा उद्योग, त्याला प्रिपरेशन करायला लागतं, त्याला तयारी करावी लागते. त्याला जेव्हा कळलं की या राज्यामध्ये आम्हाला सहकार्य नाही मिळणार, त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला. आणि म्हणून अनेक आरोप केले. पण ते कुठला दुसरा एक आरोप केला होता उदयजी, कुठलं ते की ते आपण करतोय, रायगड मधला तो काय गेला, आपण करतोय, पण तो देखील गेला. कुठले काय सगळे उद्योग गेले. असं खोटं फेक नरेटिव्ह पसरवून या ठिकाणी लोकांची दिशाभूल करून उद्योजकांमध्ये देखील एक वेगळं वातावरण, नकारात्मक वातावरण निर्माण करून काय फायदा आहे? नुकसान आपलंच आहे, राज्याचं नुकसान आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या काळात औद्योगिक गुंतवणुकीत महाराष्ट्र 3ऱ्या क्रमांकावर गेला होता. आता महाराष्ट्र पुन्हा आम्ही नंबर 1 ला आणलेला आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झाला आहे. आणि म्हणून देशातील एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी 52% गुंतवणूक
एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे 52% पूर्ण देशाची। दावोस मध्ये झालेल्या 5 लाख कोटीच्या सामंजस्य करारापैकी जवळपास 86% 80% करार प्रत्यक्षात आलेले आहेत। प्रकल्पाच्या उभारणीची प्रक्रिया सुरू झाली आहे। तुम्ही मला मागितलं तर मी तुम्हाला उद्योगाचं देतो। मी तुमच्या अंबादासजी तुम्ही खूप अभ्यास नंतर देऊ चाललेलं आहे। माझ्याकडे सगळ्या कंपन्यांची नावं आणि चालू स्टेटस तुम्हाला देतो, मी पाठवून देतो। आणि म्हणून नाही, मी जे बोलेन ते पुराव्यानिशी बोलेन, कारण शेवटी आपल्याला एकमेकाला फेस करायचं आहे, खोटं बोलणार नाही मी। आणि म्हणून आज याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे। जुलै 2023च्या पावसाळी अधिवेशनात उद्योग विभागाने श्वेतपत्रिका काढली होती। श्वेतपत्रिका काढायला देखील हिंमत लागते, ती आम्ही काढली। आणि म्हणून उद्योगांची परिस्थिती काय आहे ती देखील आज आपल्याकडे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पोटेन्शियल आहे, स्किल मॅनपॉवर आहे, कनेक्टिव्हिटी आहे। आज समृद्धीमुळे आज आपण पाहतोय जिकडे कुत्र जात नव्हतं आज तिकडे मोठ्या इंडस्ट्री चालल्यात, मल्टीनॅशनल कंपन्या चाललेल्या आहेत। एक महामार्ग फक्त रस्ता नाही, तो पूर्ण इकोसिस्टीम तयार करतोय। इकोसिस्टीम त्याच्यावर शेतकऱ्यांना फूड प्रोसेसिंग युनिट, लॉजिस्टिक पार्क आहेत, कोल्ड स्टोरेजचे चेन होत आहेत और नवीन लॉजिस्टिक पार्क होत आहेत। ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती मी आपल्या समोर मांडतोय। आणि तुम्हाला तर माहित आहे संभाजीनगर वरून आता शिर्डीला जायला किती वेळ लागतो, पूर्वी किती लागत होता, 40 मिनिटं फक्त। नागपूरला आता काही लोक तर समृद्धीने येतात। आणि म्हणून हे जे आमूलाग्र बदल झालेला आहे, आणि म्हणून मी सांगतो सामूहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत 1 जुलै 2022 पासून उच्च तंत्रज्ञानावर आधारित 221 विशाल आणि अतिविशाल प्रकल्प उभे राहत आहेत। 3,48,000 कोटी गुंतवणूक त्यात होणार आहे। आकडे अंबादासजी लिहून घ्या। 2,13,000 रोजगार निर्मिती येत्या काही वर्षात होईल। आणि एवढे उद्योग व रोजगार या ठिकाणी येत आहेत, ही देखील आपल्या राज्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे। आणि म्हणून त्याचबरोबर थ्रस्ट सेक्टरमध्ये 10 प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे। त्यात 2,39,197 कोटींची गुंतवणूक होती आहे। एकूण असून 79,000 रोजगार निर्मिती त्यातून होईल। औद्योगिक समूह विकास मोहिमेअंतर्गत राज्यामध्ये 303 प्रकल्पांचा विकास करण्यात येतो, त्यापैकी 95 प्रकल्प सुरू झालेले आहेत। त्यांना राज्य आणि केंद्रामार्फत 600 कोटींचं अनुदान मिळालेलं आहे। यामुळे सभापती महोदय 29,000 सूक्ष्म व लघु उद्योजकांना सहाय्य होणार असून जवळपास 1 लाख रोजगार नवीन निर्माण होणार आहे। आणि म्हणून विदर्भातील 65 प्रकल्पांचाही समावेश त्याच्यामध्ये आहे। इथं 266 कोटींच्या सामायिक सुविधा केंद्रासाठी देखील मंजुरी दिली आहे। यापैकी 12 प्रकल्प मंजूर आहेत आणि 3,000 लघु घटकांना देखील अर्थसहाय्य प्राप्त करून दिलेलं आहे। आणि म्हणून अजून मला जास्त सांगण्याची आवश्यकता नाही। यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर विदर्भ आणि मराठवाड्यातील उद्योगाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केलेली आहे। आणि विदर्भ आणि मराठवाड्यात उद्योगांसाठी आपल्या सरकारने विविध महत्त्वाचे निर्णय देखील घेतलेत। विदर्भात 1 जुलै 2022 पासून आज तागायत 47 प्रकल्पांमध्ये 123 कोटी गुंतवणूक, 1,23,931 कोटी गुंतवणूक व 61,454 रोजगार निर्मिती या ठिकाणी होणार आहे। मराठवाड्यात आज तक एकूण 38 प्रकल्पामधील रुपये 74,640 कोटी गुंतवणूक केली आहे आणि त्यातून 41,325 रोजगार निर्मिती होणार आहे। संभाजीनगरला टोयोटा किर्लोस्कर, तसेच JSW ग्रीन मोबिलिटी या कंपनीने इलेक्ट्रिक वाहन
निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतायत. हे आपल्यासाठी चांगलं आहे, आपल्या जिल्ह्यासाठी चांगलं आहे. आणि मराठवाडा व विदर्भामध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने नवीन औद्योगिक क्षेत्राकरता मोठ्या प्रमाणामध्ये क्षेत्र अधिसूचित केलेलं आहे, लँड एक्वायर केली आहे, भूसंपादनाची कार्यवाही प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून सभापती महोदय 2022 ते 2024 या वर्षात राज्यात 2,44,000 कोटींची परकीय गुंतवणूक झालेली आहे. तर या वर्षातील पहिल्या 6 महिन्यात 1,13,236 कोटीची गुंतवणूक झालेली आहे. सिंगल विंडो क्लिअरन्स, मैत्री कक्ष, अद्ययावत पायाभूत सुविधा, प्रगत औद्योगिक धोरण, डेडिकेटेड विदेश कक्षांमुळे गुंतवणूक वाढलेली आहे. आणि म्हणून राज्यातील 1.25 लाख युवकांना रोजगार मिळाला असून त्यापैकी 23,564 युवक सभापती महोदय विदर्भातले आहेत. ही देखील अभिमानाची बाब आहे. विदर्भ, मराठवाडा, नाशिक आणि पुणे येथील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी 70,000 कोटी रुपयाचे गुंतवणुकीचे प्रस्ताव देखील सादर करण्यात आले. या गुंतवणुकीमुळे येणाऱ्या काळात युवकांना रोजगार उपलब्ध करून दिले जातील. तर गडचिरोली आणि चंद्रपूरच्या नक्षलग्रस्त भागात देखील महत्त्वपूर्ण प्रकल्पांचा समावेश आहे. जवळपास 55,000 रोजगार निर्माण केले जातील. सभापती महोदय, गडचिरोलीचं मी उदाहरण सांगतो. जेव्हा मी पालकमंत्री होतो, गडचिरोलीमध्ये उद्योग सुरू करायची हिंमत कोणी दाखवत नव्हतं. शासनाकडून देखील त्यांना गृह विभागाकडून मदत होत नव्हती. त्यावेळेस मी त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेत नाही, परंतु मी सांगितलं त्या बैठकीमध्ये सुरजागड प्रकल्प सुरू झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि सुरजागड प्रकल्प सुरू झाला. सुरुवातीला 5,000 लोकांना रोजगार मिळाला, त्यानंतर आणखी 5,000 लोकांना रोजगार मिळाला. आता तोच कारखाना 22,000 कोटी रुपये इन्व्हेस्ट करून स्टील प्लांट काढतोय. आता JSW जातोय, आणखी इतर लोक स्टील इंडस्ट्रीवाले जात आहेत. त्यावेळेस नक्षलवाद करून तिथे प्रकल्प सुरू होत नव्हते. परंतु त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी जे जे काय करायचं ते केलं, नियोजन केलं. त्यावेळेस मला नक्षलवाद्यांची धमकी आली. मी त्यावेळेस म्हणालो, नक्षलवाद फक्त गोळीबाराने नाही तर विकासाने आपल्याला संपवता येईल. दोन्हीकडून आपल्याला काम करावं लागेल. एक तर जे नक्षलवादी पोलिसांच्या अंगावर येतील तर त्यांचं जे काय आपण नक्षलवाद संपवण्यासाठी एन्काउंटर करतो ते केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर तिकडच्या लोकांच्या हाताला काम दिलं पाहिजे. डेव्हलपमेंट, शिक्षण, आरोग्य, रस्ते हे सगळं दिलं पाहिजे. आता मोबाईल टॉवर आलेत, याची डिटेल माझ्याकडे आहे. 586 मोबाईल टॉवर मंजूर झाले, त्यातले 380 मोबाईल टॉवर ऍक्टिव्हेट झालेत. आता अगदी नक्षलवाद्यांचा कोर एरिया आहे तिथपर्यंत मी गेलो, पोलिसांचं मॉरल वाढवलं. जेव्हा जेव्हा मोठे एन्काउंटर झाले, मोठमोठे लाखो करोडो लोकांचे जेव्हा त्यांच्यावर इनाम होते रुपयांचे, अशा जेव्हा गँगला पोलिसांनी मारलं, नक्षलवाद्यांना ठार केलं, त्यावेळेस हा पालकमंत्री जाऊन त्यांना 25 लाख 50 लाखाचं पारितोषिक देऊन आला. आणि त्यामुळे नक्षलवाद या ठिकाणी आता कमी होतोय. आणि म्हणून हे सगळे इंडस्ट्री तिकडे जातीये. गडचिरोलीमध्ये टाटा कंपनीच्या वतीने मी काल देखील माहिती दिली, इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन या ठिकाणी सेंटर सुरू केलं. टाटाने त्याच्यामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट केली. 5,000 वर्षाला 5,000 युवक युवती ट्रेंड होती. त्यांना प्लेसमेंट मिळेल, त्यांना काम मिळेल, त्यांच्या हाताला काम मिळेल, ते स्वतःचा उद्योग करतील आणि दुसऱ्याला देखील रोजगार देखील. बाळासाहेब म्हणायचे, नोकऱ्या ठीक आहे, नोकऱ्या आपल्याला मिळाल्याच पाहिजे, पण नोकऱ्या फक्त मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात निर्माण करा. आणि म्हणून सभापती महोदय, गडचिरोलीमध्ये आपण ते सुरू केलं. आणि म्हणून कनेक्टिव्हिटीसाठी मगाशी म्हणालो मी की मोबाईल टॉवर सुरू झाल्यामुळे
आता तिथे रस्ते आम्ही केले, जिथे रस्ते नव्हते तिथे रस्ते केले. कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे. आणि म्हणून आता त्या ठिकाणी मध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये देखील पूर्वी आपण आपला जो नक्षलवादाचा आकडा कमी कमी होत चालला होता, परंतु आपल्या इथले नक्षलवाद जाऊन तिकडे आबुजमाळमध्ये लपायचे, छत्तीसगडच्या जंगलामध्ये, आणि तिकडे तेव्हा दुसरं सरकार काँग्रेसचं सरकार होतं, त्यांना पनाह दिली जायची, त्यांना संरक्षण दिलं जायचं. पण आता सरकार बदललंय. आता 2025 डिसेंबरच्या अगोदरपर्यंत हे संपूर्ण देशातला नक्षलवाद संपला पाहिजे, अशा प्रकारचा केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी संकल्प केलाय. आणि मी विश्वासाने सांगतो, आपल्या महाराष्ट्रातला संपूर्णपणे नक्षलवाद 2025 पर्यंत पूर्णपणे संपल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी प्रकल्प सुरू झाले, जनतेची मानसिकता बदलली, सरेंडर होऊ लागले लोक, आणि अल्पावधीमध्ये नक्षलवाद हा जो का आपल्याला कलंक आहे तो पुसला जाईल, याचा देखील अभिमान आपल्याला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आता निवडणुका ज्या झाल्या, लोकशाही मार्गाने मतदान झालं. पूर्वी मतदान होत नव्हतं, लोक घाबरून मतदानाला जात नव्हती. आजची परिस्थिती बदलली आहे. आणि म्हणून गडचिरोली सारखा आदिवासी जिल्हा, नक्षलवादी जिल्हा आज नक्षलमुक्त होतोय, विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतोय. ही देखील मोठी अचीवमेंट आहे आपल्यासाठी, आपल्या राज्यासाठी आणि राज्यातल्या जनतेसाठी. अमरावती आणि नागपूर आणि आता आपण समृद्धी हायवे जो आहे हा आपण भंडारा, गोंदिया, गडचिरोली पर्यंत नेतोय. गडचिरोली मधून या स्टील इंडस्ट्री ज्या आलेल्या आहेत त्यांना देखील आपण केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना सांगितलं, काही ठिकाणी आपल्याला रेल्वेचे प्रकल्प आवश्यक आहेत. मोठ्या प्रमाणावर तिकडे बदल होईल, हजारो लाखो लोकांच्या हाताला काम मिळेल, हे आपण करतोय. आणि म्हणून अमरावती आणि नागपूर विभागातील वस्त्रोद्योग क्षेत्राच्या विकासासाठी देखील 2500 कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. म्हणून सभापती महोदय, 2023 मध्ये 21,000 तरुणांना रोजगार मेळाव्याद्वारे रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्यात. मोठा आकडा आहे. अगोदरच्या सरकारच्या काळात महाराष्ट्र 3ऱ्या क्रमांकावर टाकून गुजरात आणि कर्नाटक ही राज्य पुढे गेली होती, मगाशी मी म्हणालो. परंतु आता आपण पहिल्या क्रमांकावर आहोत. याचा अभिमान तुम्हालाही आम्हालाही सगळ्यांना असला पाहिजे. आणि म्हणून गुजरात आणि कर्नाटक यांच्या एकूण गुंतवणुकीपेक्षा आपली गुंतवणूक जास्त आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून कुणाच्या काळात उद्योग पळाले आणि कुणाच्या काळात उद्योग आले, हे आकडेवारीनुसार सिद्ध होत आहे. त्यामुळे महाराष्ट्राने केलेल्या या प्रगतीचं कौतुक केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये चांगल्याला चांगलं म्हणा ही आपली वृत्ती असली पाहिजे. पण कौतुक नाही तर किमान खोटे नाटे आरोप करून या महाराष्ट्राची बदनामी तर करू नका. आणि म्हणून एवढीच माझी विनंती आहे. आपण औषध खरेदीबाबत देखील विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केले, याची गंभीर दखल घेतलेली आहे. आणि अशा प्रकारचे कोणतेही गैरप्रकार खपून घेतले जाणार नाहीत. रुग्णांना तातडीने औषध उपलब्ध होण्यासाठी 30% औषध खरेदीची परवानगी जिल्हा स्तरावर देण्यात आलेली आहे. आपल्याला माहित आहे ते. त्याबद्दल काही तक्रारी आल्यानंतर FDA ने देखील त्याच्यावर कारवाई केलेली आहे. गरिबांच्या जीवाशी खेळण्याचा कुणालाही नैतिक अधिकार नाही. आणि म्हणून यांच्यावर चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना कारवाईचा योग्य डोस दिला जाईल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. परिवहन मधल्या काहीतरी बस कंत्राट बाबत आपण या सभागृहात काही आपण विचार मांडलेले आहेत. पण आपण दिलेली आकडेवारी आणि माझ्याकडे असलेली आकडेवारी तफावत आहे. माझ्याकडे पूर्ण आकडेवारी आहे, परिवहनचं एक वेगळं हे आहे. यामध्ये
एसटी महामंडळाने 60 रुपये प्रति किलोमीटरचं टेंडर काढलेलं नाही, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. एसटी महामंडळाने मुंबई पुण्यासाठी 450 बसेस, नाशिक छत्रपती संभाजीनगरसाठी 430 बसेस आणि नागपूर अमरावतीसाठी 430 बसेस अशा एकूण 1310 बसेस भाडे तत्वावर घेण्यासाठी निविदा काढली होती. त्याप्रमाणे सिटी लाईफ लाईन ट्रॅव्हल टाइम मोबिलिटी इंडिया आणि अँटनी रोड ट्रान्सपोर्ट सोल्युशन यांनी निविदा सादर केल्या. 13 डिसेंबर रोजी एसटी महामंडळाच्या बैठक झाली. त्या बैठकीमध्ये महामंडळाचे प्रकल्प सल्लागार KPMG यांनी प्रति किलोमीटर 35 रुपये 70 पैसे या दराचे विश्लेषण सादर केले. त्या अनुषंगाने तीनही निविदेकारांनी सुधारित दर सादर केले. त्याप्रमाणे या ठिकाणी सिटी लाईफ लाईन 35 रुपये 10 पैसे, ट्रॅव्हल टाइम 34 रुपये 70 पैसे, अँटनी 34 रुपये 70 पैसे असे किलोमीटर असे दर दिलेले आहे. ही वस्तुस्थिती आहे, तपासून घ्या. आणि त्यानुसार त्या कंपन्यांना इरादापत्र दिले आहे. अंबादासजी, या प्रकरणातील सर्व प्रक्रिया ही पारदर्शीपणे राबविण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी काय वाटत असेल, आणखी काय माहिती असेल तर त्याची देखील गंभीरपणे त्याची दखल घेतली जाईल. हे अधिवेशन विदर्भात होतंय सभापती महोदय, मात्र विदर्भाच्या प्रश्नांना विरोधकांनी किती महत्त्व दिलंय ते त्यांच्या या अंतिम आठवड्यातून दिसून आलेलं आहे. विदर्भ विकासापेक्षा जास्तीचं राजकारण करण्यामध्येच जास्ती धन्यता मानणारे काही लोक आहेत आणि म्हणून राज्यातील प्रादेशिक समतोल राखत सिंचन क्षेत्र आपल्याला वाढवायचं आहे. सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी दुष्काळावर मात करायची असेल तर आपल्याला सिंचनाचा अनुशेष भरून काढावा लागेल. सभापती महोदय, जून 2024 अखेरीस 14,40,000 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण केली. सध्या 81 सिंचन प्रकल्पांचं काम सुरू आहे. विदर्भासाठी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प संजीवनी ठरणार आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ व बुलढाणा या 6 जिल्ह्यातील 3,71,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या प्रकल्पासाठी 88,575 कोटी रुपयाचा खर्च आहे. 62.57 TMC पाणीसाठा निर्माण होणार आहे. या वर्षात विदर्भ विकास महामंडळाने बोरवा, 70 सावंगा व घोटशिवनी या 3 बॅरेजेसना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. विदर्भातील 6 जिल्ह्यामध्ये 7,85,000 चा अनुशेष होता. सभापती महोदय, जून 2023 अखेर 7,12,000 हेक्टर अनुशेष दूर झाला आहे आणि अमरावती व वाशिम जिल्ह्याचा देखील अनुशेष दूर केला आहे. पुढच्या 2 वर्षात अकोला आणि बुलढाण्यातला अनुशेष देखील दूर होईल आणि आम्ही अगदी प्रामाणिकपणे अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करतोय. परंतु या आधीच्या सरकारने काय केलं याचा देखील विचार केला पाहिजे. त्यांनी त्यांचं अपयश काय याचा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने इतके वर्ष सत्तेमध्ये होते, किती वर्ष 50-60 वर्षापासून काँग्रेस सरकार सत्तेमध्ये होतं, परंतु हा तुमच्या नाकर्तेपणामुळे जो अनुशेष निर्माण झालेला आहे तो अनुशेष भरून काढण्याचं काम महायुती सरकार करतंय, हे मी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. मराठवाड्याची दुष्काळवाडा ही ओळख पुसून टाकायची असेल तर विरोधी पक्ष नेते आपल्याला एकत्रितपणे काम करावं लागेल. काही सूचना तुम्हालाही कराव्या लागतील. काही ठिकाणी आपल्याला जिथे आपल्याला आज पिण्याचं पाणी नाही, आज सिंचन नाही, त्या भागाला आपल्याला ओलिताखाली आणावं लागेल. त्या ठिकाणी प्रकल्प राबवावे लागतील आणि त्या मराठवाड्यातल्या लोकांना आपल्याला न्याय द्यावा लागेल. मराठवाडा वॉटर ग्रीड योजना ही या भागासाठी गेम चेंजर ठरणारी होती. अनेक वर्ष या योजनेची चर्चा होती, परंतु आम्ही ही योजना आणि जेव्हा चर्चा होती, सरकार बदललं, महायुती सरकार आल्यानंतर मराठवाडा वॉटर ग्रीड बासनात बांधली. पण पुन्हा सरकार आलं, मुख्यमंत्री मी झालो आणि तेव्हा पुन्हा ही सुरू केली आपण.
आणि म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड ही योजना आता राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्या संकल्पनेतून सुरू झाली. अरे बाबा, ही योजना जलयुक्त शिवार योजना ही वरदान होती शेतकऱ्यांसाठी, दुष्काळी भागासाठी. परंतु विरोधी पक्षाने ती योजना बंद केली. सभापती महोदय, त्यामुळे राज्याचं मोठं नुकसान तर झालं, शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालं आणि बळीराजाचं नुकसान झालं. जलयुक्त शिवार योजनेत पहिल्या टप्प्यात 20,000 पेक्षा जास्त गावं जलयुक्त झाली, परिपूर्ण झाली. रब्बी क्षेत्रात 25 ते 50% वाढ झाली. भूजल स्तर सुद्धा 1.5 ते 2 मीटरने वाढला. जलयुक्त शिवार योजना दुसऱ्या टप्प्यात 5,852 गावं निवडण्यात आली आणि 1.5 लाख कामापैकी 72,000 कामं पूर्ण केली. आतापर्यंत यावर 1,159 कोटी रुपये खर्च केला आहे. या वर्षासाठी 600 कोटींचं विशेष नियोजन केलंय आणि म्हणून जलयुक्त शिवार योजना ही शेतकऱ्यांना, बळीराजाला वरदान ठरणारी योजना आम्ही अतिशय वेगाने पुढे नेतोय, त्याला गती देतोय. आणि म्हणून शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठ्याचा सुद्धा मुद्दा उपस्थित केलेला आहे. यामध्ये राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना अंबादासजी 3 HP, 4 HP, 5 HP, 7.5 HP पर्यंत आपण वीज बिल माफ केलेलं आहे. 0 बिल आता गेली असतील, आली असतील. 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा देणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे, पहिलं राज्य आहे. आणि म्हणून यासाठी 2750 कोटीची पुरवणी याद्यांमध्ये तरतूद केलेली आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, हे बळीराजाचं सरकार आहे. आणि म्हणून राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा शाश्वत व अखंडित वीज पुरवठा करण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री सौर ऊर्जा कृषी वाहिनी योजना सुरू केली आहे. मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी ऊर्जा खातं त्यांच्याकडे होतं. या ऊर्जा विभागामध्ये सोलरवर खूप मोठ्या प्रमाणावर काम केलंय. त्यामध्ये MSEB सोलर ॲग्रो पॉवर लिमिटेड, MSAPL कंपनीला नोडल एजन्सी म्हणून नेमली आहे. MSAPL सौर ऊर्जा विकासकांची निवड करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवत आहेत. आणि म्हणून यामध्ये 15,708 मेगावॅट क्षमतेसाठी वर्क ऑर्डर दिले आहे, कार्यादेश दिलेले आहेत. आणि म्हणून मी देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, पण त्यांना धन्यवाद देतो की या शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासंदर्भातला हा मोठा क्रांतिकारी निर्णय ठरेल. आणि म्हणून या ठिकाणी 1 लाख त्यापैकी 659 मेगावॅट क्षमता कार्यान्वित झाली आहे. आकडे लिहून घ्या, तुम्ही तपासून घ्या. 1,30,486 ग्राहकांना 8 तास 3 फेज वीज पुरवठा सुरू झालेला आहे. जून 2026 पर्यंत सभापती महोदय हा प्रकल्प पूर्ण होईल. त्यामुळे जवळपास 32,93,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होईल. अखंडित वीज पुरवठ्यासाठी निरंतर वीज योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. त्या अंतर्गत नादुरुस्त ट्रान्सफॉर्मर बदलण्याची कामं सुरू आहेत. या योजनेचा कालावधी 3 वर्षाचा आहे. अनेक लोकांचे प्रश्न आहेत ते गेल्या 9 महिन्यात नादुरुस्त झालेल्या 52,593 3 फेज ट्रान्सफॉर्मर पैकी 52,494 ट्रान्सफॉर्मर बदलण्यात आलेत. 99 ट्रान्सफॉर्मर बदलण्याचं काम सुरू आहे. ही आकडेवारी आहे. ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाल्यास ती 1 ते 3 दिवसात बदलण्यात येतात. एवढी गती या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आपण घेतलेली आहे. 34,653 नवे ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहेत. आतापर्यंत 13,653 ट्रान्सफॉर्मर खरेदीची ऑर्डर देण्यात आलेली आहे. त्यापैकी 4,664 ट्रान्सफॉर्मर प्राप्त झालेले आहेत. आणि एवढे ट्रान्सफॉर्मर बदलले, आपण एवढे ट्रान्सफॉर्मर बदलले, त्याचा शॉक विरोधी पक्षाला बसला आणि त्या शॉक मधून बाहेर आले पाहिजे. आता सावरले पाहिजे, वस्तुस्थिती मान्य केली पाहिजे.
आणि जनतेचा जनादेश मान्य केला पाहिजे, स्वीकारला पाहिजे. सोयाबीन आणि धान कापसाचाही विषय या चर्चेदरम्यान निघाला. नाताभाऊंनी देखील चर्चा केली, विरोधी पक्षांनी देखील चर्चा केली. सोयाबीन धान कापसाचा जे आहे खरेदीसाठी नाफेड आणि NCCFची 586 केंद्र सुरू आहेत आणि म्हणून जिल्हा निहाय खरेदीची मर्यादा वाढवून द्या अशी देखील मागणी होती शेतकऱ्यांची. तो निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. आतापर्यंत 1,89,450 मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली. ही गेल्या 15 वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे, रेकॉर्ड खरेदी आहे. हे मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो. 12 जानेवारी पर्यंत खरेदी केंद्र सुरू राहतील आणि गरज पडली तर केंद्र सरकारला सांगून त्याच्यामध्ये देखील आपण मुदतवाढ मागू, ती देखील मिळेल. एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली आहे की पाऊस उशिरापर्यंत आलेला आहे, उशिरापर्यंत पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे आर्द्रता मॉइश्चर जे आहे हे मॉइश्चर जास्त आहे आणि म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने आपल्या विनंतीनुसार 12% मॉइश्चरची खरेदी होत होती, ती 15% वाढवलेली आहे. ही देखील शेतकऱ्यांसाठी मोठी समाधानाची बाब आहे आणि म्हणून त्याला देखील परवानगी दिली. मंत्री महोदयांची मी देखील तेव्हा केंद्रीय मंत्री महोदयांशी बोले शिंदे जी 1 किलो भी सोयाबीन रहेगा तो हम खरीदी करेंगे, 15% मॉइश्चर का वो भी खरीदी करेंगे, हम किसानों के साथ रहेंगे. हे देखील त्या ठिकाणी सांगितलं. राज्यात यंदा 40,73,000 हेक्टर क्षेत्र कापूस लागवडीखाली आहे. त्यातून 42,77,000 मेट्रिक टन उत्पादन अपेक्षित आहे. केंद्राने कापसासाठी सध्याचा बाजारभाव प्रति क्विंटल मागे किमान रुपये 7,200, कमाल 7,521 इतका घोषित केलेला आहे. अंबादासजी, मागच्या वर्षापेक्षा 500 रुपयांनी जास्ती आहे. ही देखील वस्तुस्थिती आहे नाताभाऊ. आणि म्हणून राज्यात हमी भावाने कापूस खरेदीसाठी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने राज्यात 122 खरेदी केंद्र मंजूर केलेली आहेत. त्यात अमरावती नागपूर विभागात 62 केंद्राचा समावेश आहे. कापूस खरेदीसाठी राज्यात एकूण 30 खरेदी केंद्र सुरू करावीत अशी केंद्राकडे देखील अधिकची मागणी केलेली आहे. कालपर्यंत 38,10,000 क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे. या ठिकाणी सभापती महोदय, कोकणाचा एक विषय कोणी काढला होता, हापूस, आंबा, काजू, सुपारी यांना पीक विमा देण्यात दुर्लक्ष झाल्याचा मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आंब्यासाठी 64,631 शेतकऱ्यांना 154 कोटी 90 लाख रुपयांची नुकसान भरपाई दिलेली आहे. काजूसाठी 11,904 शेतकऱ्यांना 17 कोटी नुकसान भरपाई दिली आहे आणि 80 ते 90% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित नुकसान भरपाईचं वाटप सुरू आहे आणि म्हणून कोकणाचा हा विषय महत्वाचा आहे. रशेट आहे ना इकडे, कोकणवाले इकडे आहेत आणि म्हणून कोकणाला सरकारने न्याय दिला, भरभरून दिलं. म्हणून कोकणाने देखील या निवडणुकीमध्ये भरभरून महायुतीला मतांचा वर्षाव केला. हिंदू मिल आणि शिवस्मारकाबाबत विरोधी पक्षनेत्यांनी प्रश्न उपस्थित केला. खडसे साहेबांनी देखील तो मुद्दा उपस्थित केला होता. शिवस्मारकाबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित आहे. आम्ही त्याच्या मागे लागू. आपण एकजुटीने पाठपुरावा करू आणि त्याच्यावर लवकरच आपण निर्णय व्हावा अशी विनंती आणि प्रयत्न करू. हिंदू मिल येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम प्रगतीपथावर आहे. मध्यंतरीच्या काळात काही लोकांमुळे काम मंदावलं होतं, थंडावलं होतं, परंतु आम्ही आल्यानंतर ताबडतोब कामाला गती दिली. हिंदू मिल येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, या स्मारकाचं 61% काम पूर्ण झालेलं आहे. राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली मी सांगतो, जगाला हेवा वाटावं
जगाला हेबा वाटावा असा 350 फुटाचा डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकरांचा पुतळा तयार करण्याचं काम सुरू आहे आणि त्या पुतळ्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या परिवारातील सन्माननीय सदस्य आणि लोकप्रतिनिधी यांनी गाझियाबादला जाऊन देखील पाहणी करून आले आणि म्हणून त्यांना देखील विश्वासात घेतला आपण आणि म्हणून आजपर्यंत 416 कोटी 59 लाख रुपये खर्च झाला असून या वर्षासाठी MMRDA ने 600 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे। हे स्मारक डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आपलं आहे आणि त्या दृष्टीने आपण पावलं उचलतोय। राज्यातील सर्व तालुक्यांमध्ये खडसे साहेब संविधान भवन उभारणीचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय। महायुती सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अथवा संविधान जे काही मध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून लोकसभेला दिशाभूल झाली, आता दिशाभूल करण्याचा प्रयत्न कुणी केला तरी सुद्धा लोकांनी त्यांना विधानसभेमध्ये जागा दाखवलेली आहे। काँग्रेसचे दलित बांधवांविषयी काय धोरण राहिली आहे हे आपल्याला माहित आहे, त्याविषयी मी जास्ती काय नव्याने सांगण्याची गरज नाही, परंतु खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच म्हणाले होते काँग्रेस हे जळतं घर आहे, त्यापासून दूर राहा। असं कोण म्हणाला? मी नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते। बाबासाहेबांची ही भूमिका काय सांगते? काँग्रेसने सातत्याने बाबासाहेबांचा अपमान केला। सभापती महोदय, काँग्रेसने 2 वेळा कट कारस्थान करून बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पराभूत केलं। बाबासाहेबांनी कायदे मंत्री पदाचा राजीनामा का दिला याचा देखील आपल्या लोकांना त्याची माहिती घ्या, माहिती आहे, कारण याची कारण तपासा, मग आपल्याला कळेल की बाबासाहेबांना कसं अपमानित केलं गेलं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या जनता या नियतकालिकाच्या 7 जुलै 1934 रोजीच्या अंकामध्ये काँग्रेस ही भांडवलदार आणि जमीनदार यांची संस्था आहे। ती ऐन केन प्रकारे त्यांचे हितसंबंध आणि त्यांची हुकूमत टिकून ठेवण्यासाठी काम करणारी संस्था आहे असा उल्लेख बाबासाहेबांनी या नियतकालिकामध्ये या अंकामध्ये केलेला आहे आणि म्हणून मी पुराव्यानिशी बोलतोय बिलकुल। आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगतो अंबादासजी याच्यामध्ये उल्लेख आहे, तुम्हाला वाचलाय ना? हे बघा माझ्याकडे मी आणलंय, हे फ्लॅग लावून आणलेलं आहे, याच्यामध्ये उल्लेख आहे बाबासाहेब बोललेले। मी माझ्या मनाचं सांगत नाही, हा उल्लेख देखील इथं शंभरात घ्या, याच्यामध्ये आहे। अंबादासनी वाचलंय ते, त्यांना माहित आहे, परंतु ते बोलू शकत नाहीत। त्यांची खरं बोललं पाहिजे। बाळासाहेबांचं शिवसैनिक आहे आणि म्हणून या ठिकाणी मला सांगा, काँग्रेस दलितांच्या हिताचा विचार करू शकेल का? काँग्रेस ही दलित द्वेष्टी होती आणि आजही आहे असा आरोप त्याच्यातून सिद्ध होतोय। अलीकडेच काँग्रेसच्या युवा नेत्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण बंद करण्याची आरोळी ठोकली। हे आमचे दलित बांधव विसरलेले नाहीत। काँग्रेसने सातत्याने जिवंतपणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना केलीच, पण त्यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांची अवहेलना करण्याची संधी सोडली नाही। सभापती महोदय, हे दुर्दैवाने या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर त्यांच्या चिरस्मारकासाठी गिरगाव चौपाटीच्या जागेची मागणी केली, परंतु ती जागा तत्कालीन काँग्रेस सरकारने दिली नाही। शेवटी दादर चौपाटीची बॉम्बे पोर्ट ट्रस्टची जागा मिळाली, ते देखील माझ्याकडे आहे। मी हे नाही बोलत, वेग नाही, एक पुस्तक आहे ना,
पुन्हा आहेत. हे बघा अंबादासजी, आता हो बघा तुम्ही पण, हे आठवणीतले बाबासाहेब, यामध्ये काँग्रेसने बाबासाहेबांचं वैर त्यांच्या मृत्यूनंतर देखील सोडलं नाही. हे मी सांगत नाही, हे महाराष्ट्र शासनाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीचे सदस्य डॉक्टर योगीराज बागुल यांनी त्यांच्या आठवणीतले बाबासाहेब या ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे. माझा एकही शब्द नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून काँग्रेसने मनात आणलं असतं तर बाबासाहेबांना कधीच भारतरत्न देता आला असतं, कधीच देता आला असतं. परंतु ते आपापसात एकमेकांना भारतरत्न देत राहिले, देत बसले. परंतु भाजपच्या सहकार्याने, भारतीय जनता पार्टीच्या सहकार्याने सत्तेवर आलेल्या VP सिंग सरकारने बाबासाहेबांना भारतरत्न दिलं. म्हणजे काँग्रेसने बाबासाहेबांना 1990 पर्यंत भारतरत्न मिळू दिलं नाही. हे दुर्दैवाने या ठिकाणी मी सांगू इच्छितो. हे वास्तव आहे. हा आहे काँग्रेसचा खरा चेहरा, हा आहे काँग्रेसचा खरा चेहरा. आणि म्हणून त्यांचा हा खोटेपणाचा सभापती महोदय बुरखा माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शाह यांनी फाडून टाकल्यानेच त्याच्यातलं तोडून मोडून दाखवलं, पुढचं सोडलं, मागचं सोडलं, मधलंच धरलं आणि मग त्याच्यावर राजकारण केलं. त्यांनी गृहमंत्री महोदयाने अमित भाईंनी स्वतः त्याचा प्रेस कॉन्फरन्स घेऊन खुलासाही केला. परंतु त्या बाबतीमध्ये जसं फेक नरेटिव्ह लोकसभेला पसरवलं तसं फेक नरेटिव्ह परत या ठिकाणी पसरवण्याचं पाप काँग्रेस करत आहे. आणि त्यामुळे मी एवढंच आपल्याला सांगतो की बाबासाहेबांच्या नावाने जे राजकारण करू लागलेले आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या, नाव घेत नाही मी, हाके चैत्यभूमीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या लोकांनी किती वेळा जाऊन अभिवादन केलं सांगा. आणि आमच्याकडे आता जे लोक आले ते सांगतात की चैत्यभूमीच्या कार्यक्रमाला वंदन करायला देखील जाण्याची आवश्यकता नाही. काय बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही राजकारण करताय? काय बाबासाहेबांच्या नावाने शिकवता आम्हाला? दरवर्षी 6 डिसेंबरला बाबासाहेबांचे लाखो अनुयायी येतात, महामानवाला अभिवादन करण्यासाठी येतात. चैत्यभूमीवर लाखो लोकांचा जनसागर लोटतो. एक अरबी समुद्र महासागर आणि इकडे लोकांचा, बाबासाहेबांच्या अनुयायांचा आणि बाबासाहेबांच्या विचारांचा सगळा महासागर उसळतो. किती वेळा त्यांची विचारपूस केली? कधी विचारपूस केली? ते कशा स्थितीत राहतात, काय खातात याची चौकशी सुद्धा केली? कधी नाही केली. आणि म्हणून हे पुतना मावशीचं प्रेम हे मगरमच्छ के आंसू आहे, याची जाणीव आपल्याला सगळ्यांना माहित आहे. पायऱ्यांवर आंदोलन करून डॉक्टर बाबासाहेबांविषयी प्रेम आपल्याला दाखवता येणार नाही. ते हृदयात असावं लागतं, हृदयामध्ये असावं लागतं, मनापासून प्रेम करावं लागतं. बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि बाबासाहेबांच्या घटनेमुळे आज आपल्या देशाचा आणि आपल्या राज्याचा कारभार आपण करतोय. एक अतिशय उत्तम घटना, कितीतरी देशांचा अभ्यास करून, नीलमताईंना जास्ती माहिती आहे त्याच्याबद्दल, कितीतरी देशांचा अभ्यास करून सर्वोत्तम उत्कृष्ट घटना आपल्या देशाची बाबासाहेबांनी लिहिली. आणि म्हणून सरकार बाबासाहेबांच्या बद्दल जेवढं त्यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी, त्यांनी केलेलं काम, त्यांचे विचार जनसामान्यापर्यंत घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम जे आहे ते सरकार केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आणि म्हणून
सगळ्यांचा विकास आणि परस्परांवर विश्वास या दोन सूत्रांवर महायुतीचं सरकार गेली 2.5 वर्ष काम करत आहे. मुळात महायुतीचा जन्म त्याच्यासाठी झालाय. मी अनेक वेळा म्हटलंय की मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय बदल घडला हे आम्हाला महत्वाचं आहे. म्हणून आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांना या सरकारच्या माध्यमातून विविध योजना शासन आपल्या दारी ही योजना सुरू केली. 5 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो, ते काम आम्ही केलं गेल्या 2.5 वर्षामध्ये. आणि म्हणून मी खात्रीने सांगतो 5 वर्षात महाराष्ट्र नंबर 1 राहील. कारण आता निवडणूक पूर्वी देखील आम्ही 3 होतो, आताही आम्ही 3 आहोत. त्यामुळे अतिशय वेगाने देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सरकार वेगाने काम करेल, वेगाने वाटचाल करेल. जसा जनादेश मिळाला तो आम्ही प्रमाण मानला, शिरसावन्य मानला आणि म्हणून न्यायाचं, लोककल्याणाचं गतिमान राज्य आता सुरू झालेलं आहे. गतिमान राज्य, सर्वसामान्यांचं राज्य सुरू झालेलं आहे आणि सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्यांचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आता महाराष्ट्र कुठेही थांबू शकत नाही. सगळे अडथळे दूर झालेले आहेत आणि पुढील 5 वर्ष महाराष्ट्राचीच आहेत, महाराष्ट्राच्या हिताची आहेत, महाराष्ट्राच्या भल्याची आहेत, सर्वसामान्यांची आहेत. आणि म्हणून सरकार काय, विरोधी पक्ष काय, हे दोन्ही आपण विकासाच्या कामावर, विकासाच्या नावावर एकत्र येऊया. हे आपण आरोप प्रत्यारोप आता बंद करूया. आरोप प्रत्यारोप करून काय मिळालं या एकनाथ शिंदेला, या महायुतीला, घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री काय काय बोलले, आम्ही सहन केलं. आता ते सुरू ठेवलं. याच्यातून तुम्ही काय म्हणतो, पुढच्याला लागली ठेच की मागच्याला काय कळतं. छानपण सुचलं पाहिजे, पण मला वाटत नाही अजून सुचलंय. अजून ते शब्द मी ऐकलेत बाहेर. तर मी सांगतो अंबादासजी, तुम्ही समजदार आहात, तुम्हाला सगळं कळतं. विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही महाराष्ट्रात फिरताय, महाराष्ट्रात फिरलेला आहात, जनभावना कळते, जनमत कळतं. त्यामुळे आता 56 वरून 20 वर आलेला आहे. जर सुधारला नाहीत तर 0 निघून जाईल आणि तिकडे 0 निघाला इकडे पण अडचण होईल या सभागृहात. त्यामुळे आपण वेळीच सुधरून गेलं पाहिजे. आम्ही काय बघा, हे काय वैयक्तिक कुणाचं नाहीये, आम्ही कोणाची दुश्मनी ठेवत नाही. सुडाचं राजकारण तर आम्ही बिलकुल करणार नाही, आकसाचं राजकारण करणार नाही. सुडापोटी, आकसापोटी कुठलाही आम्ही चुकीचा निर्णय घेणार नाही. असं आम्ही 2.5 वर्षात देखील आम्ही केलं. 2.5 वर्षाच्या पूर्वीच्या सरकारमध्ये काय काय केलं त्याच्यात मी जात नाही. आपल्याला माहित आहे किती कायद्याचा, सत्तेचा दुरुपयोग झाला, हेही देखील आपल्याला माहित आहे. परंतु आम्ही तसं करणार नाही. आम्हाला लोकांनी एवढं मॅन्डेट दिलंय, अगदी लँडस्लाइड विक्ट्री मिळाली आहे, एवढा विजय मिळाला आहे. त्यामुळे त्या जनभावनेचा आदर, सन्मान आमचं सरकार महायुतीचं केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी देतो. आणि सभापती महोदय, जाता जाता इतकंच सांगतो, वरच्या सभागृहात आल्यामुळे मी नवीन काहीतरी झालं वाटतं. जिंदगी जियो इस कदर की पहचान बन जाए, जिंदगी जियो इस कदर की पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. या जिंदगी तो हर कोई काट लेता है, या जिंदगी तो हर कोई काट लेता है, लेकिन काम करो इस तरह कि मिसाल बन जाए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. विरोधी पक्ष नेते सभापती महोदय,
बोलतो ना, अजून सुरुवात नाही केली ना. सभापती महोदय, मी कोणत्या टिप्पण्या करणार नाही. फक्त मी जे काही मुद्दे मांडले होते त्याच्यातले 2-3 मुद्द्यांना माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना स्पर्श करण्याचा राहिला. एक तर गृह विभागाचा विचार चर्चा करताना एक राज्यामध्ये वेगवेगळ्या ज्या सहकारी संस्था आहे, मग मलकापूर अर्बन बँक, ज्ञानराधा सोसायटी, आदर्श, भागचंद राय सोनी, राजस्थान, अशा काही संस्था आहे ज्याच्यात जवळपास 55,000 कोटींच्या ठेवी आहेत. त्याच्याविषयी गृह विभागामार्फत म्हणजे गुन्हे विभागामार्फत एक तीव्र कारवाई अपेक्षित आहे. तो एक मुद्दा माझा आहे. दुसरं, उद्योगाच्या विषयात बोलत असताना संभाजीनगरची जी 5 स्टार MIDC आहे, बिडकीन, शेंद्रा कॉरिडॉर जो आहे, याच्यात अतिरिक्त पुन्हा सेकंड फेजचं, कारण आता तिथली जागा आता संपलेली आहे, तेव्हा त्याचं सेकंड फेज ॲक्विजिशनचं सुरू करण्याची आवश्यकता आहे. मी तो मुद्दा स्पर्श केला होता. आणि जो परिवहनचा मुद्दा आपण मांडला की त्याच्यात आता तुम्ही जे आकडे दिले ते बरोबर आहे. 35 रुपये 70 पैसे, 34 रुपये 90 पैसे. त्याच्या आधी हे विदाऊट डिझेल आकडे आहेत. त्याच्या आधी विथ डिझेल 44 रुपयाने ऑलरेडी आत्ताच्या घडीला ST महामंडळ सेवा देतो. आणि आता हे तुम्हीच बघा, फक्त याची बरोबर तुम्ही बघा, 44 विथ डिझेल आणि विदाऊट डिझेल हे 35 रुपये नवीन आहे. हा माझा याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण सोयाबीन आणि कापसाविषयी बोलले, परंतु कांद्याचं निर्यात शुल्क जे आहे याच्याविषयी केंद्राला आपण सगळ्यांनी मिळून एक विनंती केली पाहिजे की हे निर्यात शुल्क याच्याविषयी आपण सगळ्यांनी मिळून, कारण हा आपल्या राज्यातील शेतकऱ्यांचा महत्त्वाचा विषय आहे, त्याच्याविषयी सुद्धा एक ठोस भूमिका राज्य म्हणून आपल्याला घ्यावी लागेल. एवढं एक माझं या निमित्तानं आपल्या माध्यमातून सरकारला सांगणं. प्रवीण दरेकर. आता राईट टू रिप्लाय आता आपण झालाय, आता 1-2 मिनिटात संपवा. एक महत्वाचा प्रश्न आहे की या विदर्भामध्ये हे अधिवेशन असताना विदर्भासाठी काहीतरी पॅकेज जाहीर होईल अशी अपेक्षा होती. खाली पण झालं नाही, वर पण झालं नाही. विदर्भामध्ये सातत्यानं आपण याच्यासाठीच अधिवेशन घेतो की विदर्भाला काहीतरी न्याय मिळावा, या लोकांच्या त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये विदर्भाचा विसर पडलेला दिसतोय. नाहीतर दरवेळेस विदर्भासाठी काही वेगळी व्यवस्था, वेगळं काहीतरी करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर त्यासाठी एक, आणि दुसरं, कापूस उत्पादकांना न्याय मिळाला पाहिजे. कापूस उत्पादकांना 6,500 रुपये 6,000 रुपये क्विंटलनाच भाव द्यावा लागतो, परवडत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे किमान कापूस उत्पादकांना त्याच्यामध्ये प्रति क्विंटल किंवा प्रति हेक्टर जे काही द्यायचं असेल ते अनुदान त्या संदर्भामध्ये कापूस उत्पादकांना मिळालं पाहिजे, ही माझी या निमित्तानं विनंती आहे. सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी देखील जे मुद्दे उपस्थित केलेत ते महत्त्वाचे आहेत. आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री आणि मी स्वतः केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याशी देखील चर्चा केली, कृषी मंत्र्यांशी चर्चा केली. आणि जी 20% एक्सपोर्ट ड्युटी आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि दुसराही मुद्दा आहे तो देखील मी गांभीर्याने घेतलेला आहे. नाताभाऊंचा जो विषय आहे, मी विदर्भामध्ये ज्या ज्या काही आपण योजना सुरू केल्या याच्या आकडेवारीनुसार या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आणखी देखील विदर्भातलं अधिवेशन आहे आणि विदर्भासाठी आपल्याला काय जे निर्णय घेतले हे आपल्यासमोर मी मांडलेले आहेत. खरं म्हणजे विदर्भामध्ये यापूर्वी जो काही अनुशेष होता तो भरून काढण्याचं काम आपण नाताभाऊ केलेलं आहे. आणि आणखी काही विदर्भासाठी निर्णय घ्यायचे तेही घेऊ. सरकार विदर्भाच्या बाजूचं आहे. कापसाच्या बाबतीत मी तुम्हाला आकडेवारी सांगितली ना, काहीतरी ते आता जसा जो दर आहे आता 500 रुपये
प्रति क्विंटल त्यांना यावर्षी जास्ती मिळाला आहे. आणखी आपल्याला काय करता येईल आपण करू. थोडक्यात प्रवीणजी. सन्माननीय नाही थोडक्यात मुद्देच तर मला राईट ट्रिपला वेळ लागला असता. सभापती महोदय 3-4 मुद्द्यावर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो. सभापती महोदय, मी जो मुद्दा मांडला होता की मुंबईचे पोलीस जे आहेत त्यांच्या घरांचा प्रश्न आहे. आज त्यांचे त्या ठिकाणचे ज्या बिल्डिंग्स आहेत त्या जीर्ण अवस्थेत आहेत. त्यांची छपरं त्या ठिकाणी स्लॅब पडतोय, पाणी पावसाचा आत जात आहे. तर त्यामुळे कधीही त्या ठिकाणी धोका उद्भवू शकतो आणि पोलीस दिवस रात्र सभापती महोदय त्या ठिकाणी आपल्यासाठी काम करतात. तर त्यांच्या त्या ज्या आहेत वसाहती त्या रिपेअर करणं, अशा प्रकारची दुर्घटना घटू नये याची काळजी घेण्यासाठी सरकार काय करणार. त्याचबरोबर सभापती महोदय, पोलिसांच्या वसाहतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. आपण वरळी बीडीटीचा अत्यंत चांगला डेव्हलपमेंटचा साहेब आपणच क्रांतिकारी असा निर्णय घेतला जो वर्षानुवर्ष त्या ठिकाणी पडून होता. आणि त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की पोलीस हाऊसिंग त्यांची घरं या पोलिसांची देण्यासंदर्भात आपण टाइम बाउंड प्रोग्राम करावा. आपला मानसिकता आपली आहे, त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांची आहे, पोलीस आज आपल्याकडे त्या ठिकाणी आस लावून आहेत. तर माझी आपल्याला नम्र विनंती या ठिकाणी आहे की त्या संदर्भामध्ये आपण भूमिका घ्यावी. त्याचबरोबर सभापती महोदय, मुंबईमध्ये सेल्फ डेव्हलपमेंट हाऊसिंग म्हणजे गृहनिर्माण सहकारी संस्था पुनर्विकास करायचा असेल तर बिल्डरची आवश्यकता नाही. त्याला मुंबई जिल्हा बँक फंडिंग करते, त्याचबरोबर राज्य सहकारी बँक फंडिंग करते. आणि उपमुख्यमंत्री महोदय, शंभूराजे मी बोलू का? त्याच्यामुळे गृहनिर्माण स्वयंपुनर्विकास याकरता त्या ठिकाणी मुंबई जिल्हा बँक आणि राज्य सहकारी बँक कर्ज देऊन आज 16 इमारती उभ्या राहिल्या आहेत. 400 स्क्वेअर फीटातला मराठी माणूस आज 800 स्क्वेअर फीटात राहायला जातोय, कारण बिल्डर कमवणारा नफा आणि जास्तीची जागा त्यांना मिळते. तर आज त्या ठिकाणी परंतु बँकांना एक मर्यादा आहे. त्यामुळे शासनानं या संदर्भामध्ये एकतर सेल्फ डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन, महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशन आहे ते सशक्त करावं, त्याला आर्थिक त्या ठिकाणी ताकद द्यावी. आणि हे सर्वसामान्यांना त्यांचा जो जीवन मरणाचा घराचा प्रश्न असतो तो त्या ठिकाणी मार्गी लावण्यासंदर्भात पावलं उचलावी, अशा प्रकारची विनंती आहे. दुसऱ्या 2च मागण्या आणि विनंती माननीय आपल्या मार्फत उपमुख्यमंत्री महोदयांकडे आहे की मागाशी आपण कोकणच्या विषयी कृतज्ञता व्यक्त केलीत आणि त्यामुळे कोकणने भरभरून शिंदेसाहेब आपल्याला दिले. विशेषतः शिवसेनेला त्या ठिकाणी स्थापनेपासून सर्वात जर शिवसेनेच्या मागे कोण उभं राहिला असेल तर कोकणवासी राहिला, मुंबईचा, कोकणातला. तर कोकणला फक्त आपण 5-10 कोटी देतो, कुठे काजू महामंडळाला देतो, कुठे त्या ठिकाणी दुसऱ्या एखाद्या नारळाच्या काही स्कीम असतील त्या ठिकाणी पर्यटनाला देतो. तर मला वाटतं एक 500,000 कोटीचं एक चांगलं पॅकेज जर कोकणसाठी आपण केलं तर कोकणची अर्थव्यवस्था त्या ठिकाणी अत्यंत ताकदीनं उभी राहील. कोकणच्या लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकेल, ही एक आपल्याकडे त्या ठिकाणी मागणी आहे सभापती महोदय. आणि यासाठी कोकण प्राधिकरण केलंय, फक्त त्याला त्या ठिकाणी कोकण विकास महामंडळ आहे त्याला ताकद द्यावी सभापती महोदय. आणि शेवटची या ठिकाणी एक मागणी आहे की नॅशनल पार्कवर जे आदिवासी पाडे आहेत त्याच्यामध्ये आज त्यांना लाईट मिळत नाही, त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारच्या नागरी सुविधा नाहीत. त्याचबरोबर त्या ठिकाणी वनजमिनीवरच्या ज्या या लोकांचा प्रश्न आहे त्या संदर्भात आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं. अशा प्रकारच्या 4 गोष्टींवर शासनाने लक्ष घालून दिलासा द्यावा अशी माझी माननीय शिंदे साहेबांना आपल्या मार्फत विनंती आहे. माननीय उपमुख्यमंत्री. सभापती महोदय, सन्मान्य सदस्य प्रवीण दरेकर यांनी पोलिसांच्या घराविषयी चर्चा केलेली आहे. त्यांना माहीत आहे की पोलिसांच्या घराविषयी आम्ही सरकार आपलं महायुतीचं अति संवेदनशील आहे आणि बीडीडी चाळीला 50 लाखाचं घर 15 लाखात दिलं. आणि ज्या पोलीस वसाहती आहेत अतिशय नायगाव शिवडी ज्या आहेत या अतिशय दुरावस्थेत आहेत. पोलीस ऊन पाऊस वारा काही विचार करत नाही. सण आले उत्सव आले रस्त्यावर असतो, कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करतो. त्याला कुटुंबाची चिंता असता कामा नये, घराची चिंता असता कामा नये, अशा प्रकारची भूमिका
आपल्या महायुती सरकारने घेतलेली आहे. आणि म्हणून हे जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प आहेत, हे प्रकल्प तुमचा ते काय स्वयंपूर्ण सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देखील आपण करू. आणि त्यासाठी ज्या झोपडपट्ट्या रखडल्यात, ज्या धोकादायक इमारत्या रखडलेल्या आहेत, बिल्डर पळून गेले, बिल्डर नाही 20-25 वर्ष काही का नाही, त्यांना भाडं नाही, काय नाही, लोक गेले इकडे वसई विरार नाला सोपारा, इकडे गेले कल्याण डोंबिवली अमरनाथ बदलापूरकडे. आणि हे बेघर झालेल्या लोकांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम महायुती सरकार करणार आहे. त्यासाठी आम्ही एक योजना केलेली आहे की MSRDC, MIDC, SRA, म्हाडा, BMC आणि आणखी सिडको या सर्व योजना एकत्र एजन्सी करून या ठिकाणी जे रखडलेले प्रकल्प आहेत, धोकादायक इमारती आहेत, ज्या धोकादायक झालेल्या आहेत, त्यांचा पुनर्विकास रखडला आहे. त्या ठिकाणी मी पहिल्या टप्प्यामध्ये 2 लाख घरं घेतोय आणि एकेका एजन्सीला 2-2, 3-3 प्रकल्प देणार. ते तुमचं सेल्फ डेव्हलपमेंट पण आला. सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देखील आपण प्रोत्साहन देऊ आणि जे रखडलेले प्रकल्प जे आहेत आणि मुंबईतला मुंबईकर गेला बाहेर, त्याला पुन्हा घर देण्याचं काम आपलं सरकार करेल. अशा प्रकारची योजना आम्ही मागच्या महायुतीच्या या शेवटच्या काळामध्ये सुरू केली आहे. आणि त्याचं काम पायलट प्रोजेक्ट ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. सिडको आणि TMC काम करते आहे. आणि त्यामुळे अशाच प्रकारचे जे एजन्सी आहेत, बिल्डर तो ट्रेडिंग करतो, सगळे बिल्डर वाईट नसतात, परंतु काही लोक घेऊन काम दुसऱ्याला विकतात, तिसऱ्याला विकतात, चौथ्याला विकतात. राहणारा माणूस तसाच राहतो, त्या आतमध्ये मरतो. आणि काही लोक तर मरून गेले पण त्यांना घर मिळालं नाही. आणि म्हणून यामध्ये सरकार म्हणून पूर्णपणे आम्ही मुख्यमंत्री, आम्ही दोघंही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये निर्णय आम्ही घेतलेला आहे की या सर्व योजना ज्या पूर्ण मार्गी लावू. दुसरा आपला वन खात्याचा विषय जो आहे, या बाबतीत देखील जे प्रोटेक्टेड स्ट्रक्चर आहेत, गेल्या अनेक वर्षापासून लोक राहत आहेत, याला बेसिक अम्युनिटी ज्या दिल्या पाहिजे त्या देण्याचं देखील काम करू. आणखी काय पर्यटनाचं कोकणचा विषय, कोकणाने आपल्याला भरभरून दिले आणि म्हणून आम्ही कोकणाला देखील भरभरून देणार. आणि त्याच्यासाठी कोकण विकास प्राधिकरण आपण स्थापन केलं आहे. कोकण विकास प्राधिकरण यामध्ये सिडको, MIDC, MSRDC यांना पैसे टाकायला सांगितलेत आपण. आणि त्या माध्यमातून आपण इकडे जो काही विकास करायचा आहे तो आपण करतोय. 65 TMची वाहून जाणारं जे पाणी आहे त्याच्यावर आपण प्रकल्प करतोय. छोटे छोटे बंधारे, मध्यम बंधारे, ते बंधारे आणि मध्यम आणि छोटी मोठी जी काय आता मोठी धरणं बांधणं जागे अभावी देखील सगळी अडचण आहे, परंतु छोट्या छोट्या बंधाऱ्यांच्या माध्यमातून छोट्या छोट्या जलसंधारणाच्या स्कीम आपण करतोय. आणि त्या आपण पाणी अडवून तिथल्या लोकांना बारमाही शेती करण्याची संधी मिळाली पाहिजे, हे देखील आपण प्रकल्प हाती घेतलाय. त्याचबरोबर जो कोस्टल रोड आहे, समुद्राच्या बाजूने जातो, आता करंजाचा ब्रिज आपण सुरू केलेला आहे. 8 ब्रिज आपण मान्यता दिलेली आहे. आता पर्यटनाला चालना तिथे मिळणार आहे, कनेक्टिव्हिटी मिळणार आहे समुद्राच्या बाजूने. तो एक रस्ता आपण करतोय, त्याचं देखील काम सुरू झालंय. आणि सगळ्यात महत्वाचा सभापती महोदय, जसा मुंबई पुणे ऍक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला ऍक्सेस कंट्रोल, तसाच मुंबई सिंधुदुर्ग ऍक्सेस कंट्रोल हायवे आपण ग्रीन फील्ड करतोय. त्यामुळे पूर्ण गेम चेंजर या ठिकाणी कोकणाचा होईल. बॅकलॉग जो आहे तो भरून निघेल. सभागृहाने महाराष्ट्र विधान परिषद नियम 259 व 260 या प्रस्तावावर विचार केला आहे. विशेष उल्लेखद्वारे श्रीकांत भारतीय. सभापती महोदय, बीड आणि परभणीच्या बाबतीत शंभूराजेजी पण इकडे आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय निवेदन करतील असं बोलले. त्यावेळेस आपण खाली आता पण द्यावी अशी विनंती आहे. नाही, खाली वरती देणार आहेत ना, निवेदन करणार म्हणून फ्लोर ऑफ द हाऊस वरती सांगितलंय. सांगितलं का बिलामध्ये सांगितलं?
तुम्ही नव्हते का? नाही नाही, मी स्वतः माझ्या भाषणात सांगितलंय. श्रीकांत भारती. मी महाराष्ट्र विधान परिषद नियम 101 अन्वये पुढील विशेष उल्लेखाच्या अंतर्गत एक माहिती देतोय. सभापती महोदय, काल नाशिकला 20 डिसेंबरला पोलीस अकॅडमी नाशिक येथे पोलीस उपनिरीक्षक सत्र क्रमांक 124 बॅचचा दीक्षांत समारंभ पार पडला. सभापती महोदय, महाराष्ट्राच्याच इतिहासात नाही तर भारताच्या इतिहासात पहिल्यांदा पोलीस उपनिरीक्षकांच्या या दीक्षांत समारंभ प्रसंगी एकूण 620 प्रशिक्षणार्थींनी 365 दिवस ट्रेनिंग घेतलं आणि इतिहास असा की पहिल्यांदा या प्रशिक्षणार्थीमध्ये 5 अनाथ मुलं PSI म्हणून बाहेर पडलेत. आणि सोबतच चांगली गोष्ट अशी की या 5 PSI मध्ये 2 मुली आहेत, 2 महिला आहेत. आणि त्याहीपेक्षा जास्त महत्वाचं की या 5 अनाथ मुलांमध्ये अभय तेली म्हणून जो अनाथ मुलगा होता त्या मुलांनी सगळ्यात जास्त पुरस्कार प्राप्त केले. मी 1% आरक्षण जे दिलं 2014च्या टेन्युअरमध्ये आणि आताच्या टेन्युअरमध्ये त्याच्यामध्ये जे संशोधन केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकूण 126 अनाथ मुलांना प्रशासनामध्ये संधी मिळाली आहे. त्यामध्ये नायब तहसीलदार आहेत, शिक्षणाधिकारी आहेत, विक्रीकर निरीक्षक आहेत, पोलीस उपनिरीक्षक आहेत. अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला म्हणून मी सरकारचं अभिनंदन करतो आणि दिव्यांगांप्रमाणेच म्हाडामध्ये अशी सोय उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो. निरंजन डावखरे. धन्यवाद सभापती महोदय. GDCA आणि CHM या सहकारी क्षेत्रामध्ये व्यावसायिक करिअर घडविण्यात लागणारा जो परवाना आहे ते मिळवण्यासाठी अनिवार्य असणाऱ्या परीक्षेसाठी कोकण विभागातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकही परीक्षा केंद्र उपलब्ध नाही. राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांमध्ये परीक्षा केंद्र उपलब्ध आहेत. त्यामुळे कोकणातील विद्यार्थ्यांना इतर जिल्ह्यामध्ये परीक्षेसाठी जावं लागतं. सदरहू शिक्षणाचे शुल्क आणि प्रवास खर्च कोकणातील विद्यार्थ्यांना परवडणारा नाही. त्यामुळे कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात GDCA आणि CHM परीक्षा केंद्र मंजूर करण्याबाबत मी मागणी करत आहे. यावर शासनाने तत्काळ निर्णय घ्यावा आणि कारवाई करावी ही विनंती मी या विशेष उल्लेखाच्या माध्यमाने करत आहे. एकनाथराव खडसे. विशेष उल्लेख. माझा आहे. हा. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प. सभापती महोदय, मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर इच्छापूर या सीमावर्ती भागातून जळगाव जिल्ह्यातील मुक्ताई नगर मार्गे दररोज ट्रक व कंटेनरद्वारे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा सर्रासपणे वाहतूक करून महाराष्ट्रात तस्करी केली जात असून 1 डिसेंबर 2024 रोजी मुक्ताई नगर येथे तर ट्रकमधून सुमारे 2 कोटी रुपये किमतीचा गुटखा स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या कारवाईने पकडण्यात आला. तसेच 12/12/2024 रोजी बोदवड येथे 18 लाखाचा गुटखा पोलिसांनी जप्त केला. मध्य प्रदेशातून दररोज शेकडो टन गुटखा मुक्ताई नगर मार्गे राज्यात बेकायदेशीरपणे वाहतूक होत आहे. स्थानिक पोलिसांचे लागेबांधे अभय असल्यामुळे गुटखा तस्करी मोठ्या प्रमाणावर होत आहे. गुटखा सेवनामुळे राज्यातील युवकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून राज्यात कॅन्सरचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. राज्यातील गुटखा तस्करी कायमस्वरूपी बंद करण्यासाठी राज्याच्या सीमेवर गस्त पथक नेमण्याची आवश्यकता आहे अशी मागणी या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनास करत आहे. सुनील शिंदे. जे उपस्थित आहेत आपण झोपडपट्टी पुनर्वसन. सभापती महोदय, मुंबईतील अनेक झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आणि उपकर प्राप्त इमारतींच्या गृहनिर्माण प्रकल्पात विकासकांकडून दिशाभूल करण्यात आलेली असल्याने सर्वसामान्य रहिवाशांची फसवणूक झालेली आहे. मुंबईतील सुमारे 5000 पुनर्विकास प्रकल्पांची कामे सद्यस्थितीत रखडलेली आहेत. परिणामी या प्रकल्पातील अंदाजे 3 लाख कुटुंबे बेघर झालेली आहेत. त्यापैकी काही प्रकल्प अपूर्ण अवस्थेत आहेत तर काही प्रकल्पांची सुरुवातच झालेली नाही.
या प्रकल्पातील बहुतांश रहिवाशांचे भाडे विकासकांनी थकविलेले आहे. त्यामुळे हे रहिवासी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेले आहेत. तसेच अनेक विकासकांनी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणातील आणि म्हाडातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून पुनर्वसन प्रकल्पातील पात्र रहिवाशांना अपात्र देखील केलेले आहे. त्यामुळे अपात्र झालेले रहिवासी आपल्याला न्याय हक्क मिळवण्यासाठी झगडत आहेत. यास्तव झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आणि उपकर प्राप्त इमारतींच्या गृहनिर्माण प्रकल्पातील रहिवाशांची विकासकाकडून करण्यात येणारी फसवणूक याविरोधात त्यांना महारेरा प्राधिकरणाकडे दाद मागण्याची तरतूद प्रचलित कायद्यात करण्यात यावी ही या विशेष उल्लेख सूचनेद्वारे माझी शासनाला विनंती आहे. अमोल मिटकरी जे उपस्थित नाहीत त्यांचे पटलावर ठेवण्यात येतील. श्रीमती चित्रा वाघ. सभापती महोदय, राज्यातील सुवर्णकार व्यावसायिकांचे काही महत्त्वाचे प्रश्न मी या ठिकाणी मांडत आहे. सोनार समाजाच्या उद्धारासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने स्वर्णकार बंधूंसाठी संत नरहरी महाराज सोनार आर्थिक विकास महामंडळाची मंडळ स्थापन केले. त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी. यासोबतच IPC कलम 411 आणि 412 म्हणजे आत्ताचा BNS 317 संदर्भात बहुतांशी व्यापारी हे बिलाशिवाय सोनं मोड खरेदी करत नाहीत, पण तरीही काही वेळेस नजरचुकीने सोनं खरेदी केलं जातं, ज्यामुळे त्या व्यापाऱ्याला त्रास होतो. म्हणून 14 मार्च 2024 रोजी राज्य सरकारने काढलेल्या परिपत्रकानुसार सराफ व्यावसायिकांच्या अडचणींची सोडवणूक करण्यासाठी जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय दक्षता समिती गठन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. तरी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय दक्षता समिती तात्काळ गठीत व्हाव्या. अशा प्रकरणांमध्ये रिकव्हरी अधिकारी नाही तर इन्व्हेस्टिगेशन अधिकारी असावा. तसेच मुंबई, पुणे, नाशिक व कोल्हापूर या शहरातून गोल्ड क्लस्टर निर्माण करावे. त्यात महाराष्ट्रीयन सुवर्णकारांना सोने दागिने बनवण्याचा तसंच व्हॅल्युएशनचं प्रशिक्षण देणारे केंद्र व प्रोडक्शन हब निर्माण करून तिथे बनवलेले दागिने निर्यात करण्यास राज्य सरकारने पुढाकार घ्यावा. गोल्ड क्लस्टरला मुंबईत BPTची किमान 1 लाख फूट बांधकाम करून गोल्ड व्हॅल्युअर्स महाराष्ट्र राज्य सरकारला त्या ठिकाणी द्यावी. सोबतच सोन्याचे भाव वाढते असल्याने गोल्ड लोनचा व्यवसाय वाढत आहे. आता प्रत्येक बँकेचा व्यवसाय हा गोल्ड लोनचा व्यवसाय झालाय, कारण हा व्यवसाय 0% NPA आहे. या व्यावसायिक सुवर्णकार हे गोल्ड व्हॅल्युएशनची सेवा करत असतात. दुर्दैवाने त्यांच्यावर असलेल्या जबाबदारीच्या रकमेमध्ये त्यांना व्हॅल्युएशन चार्जेस मिळत नाहीत. तरी केंद्र सरकारच्या वेल्थ टॅक्सच्या स्लॅबनुसार व्हॅल्युएशन चार्जेस मिळावे आणि शहराबाहेर विस्तारित भागात सराफी दुकानांचा सुरक्षेचा मोठा प्रश्न उद्भवतोय. त्यावर तात्काळ काहीतरी उपाययोजना व्हावी हे मी विशेष उल्लेखाच्या माध्यमातून आपल्या समोर मांडते. किरण सरनाईक. सभापती महोदय, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांचे मानधन वाढविण्याबाबत तसेच प्रलंबित मानधन तात्काळ अदा करण्याबाबत माझा हा विशेष उल्लेख आहे. माननीय सभापती महोदय, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 21 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना प्रति तास 150 रुपये मानधन मिळते. तर उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांना प्रति तास 300 रुपये मानधन मिळते. वरिष्ठ महाविद्यालय संलग्नित कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना जादा मानधन मिळते व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना कमी मानधन मिळते. सन्माननीय सभापती महोदय, या तफावतीमुळे उच्च माध्यमिक शाळेतील घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत असलेले शिक्षक यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय निर्गमित करून घड्याळी तासिका तत्वावरील शिक्षकांचे मानधन हे 300 रुपये प्रति तास करावे अशी मी शासनास या विशेष उल्लेखाद्वारे विनंती करत आहे. माननीय सभापती महोदय, सद्यस्थितीत तासिका तत्वावर कार्यरत असलेले शिक्षक यांना मागील 1 ते 2 वर्षापासून मानधन देखील अदा करण्यात आलेले नाही. या शिक्षकांचे मुळातच अत्यल्प मानधन आहे व तेही 2 वर्ष झाले थकीत आहे. त्यांनी उदरनिर्वाह कसा करावा, त्यांच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे. माननीय सभापती महोदय, या शिक्षकांना शालार्थ ओळख क्रमांक नसल्याने वेतन प्रलंबित होत आहे अशी माहिती प्राप्त झालेली आहे. सन्मान्य महोदय, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन वेतन अदा केले जाते.
त्यामुळे घड्याळी तासिकावर तत्वावरील शिक्षकांचे सुद्धा ऑनलाईन पद्धतीने मानधन अदा करण्याकरिता शालार्थ ID असणे आवश्यक आहे. मात्र या तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत शिक्षकांना ID वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. मी शासनास या विशेष उल्लेखाद्वारे नम्र विनंती करतो की आपण तात्काळ ही समस्या लक्षात घेऊन घड्याळी तासिका तत्वावरील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवावे, तसेच त्यांचे प्रलंबित मानधन अदा करावे ही नम्र विनंती. ॲडव्होकेट अनिल परब, नंतर ॲडव्होकेट अनिल परब, श्रीमती उमा खावरे. प्रथम आपलं मनपूर्वक अभिनंदन, कारण आपण सभापती झाल्यानंतर आता मला संधी मिळाल्याबद्दल, आणि तसंच विशेष उल्लेख आपण घेतले त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. सभापती महोदय, ज्ञानाची ज्योत पेटवणाऱ्या समग्र शिक्षा करार कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी विधिमंडळावर धडक मोर्चा आयोजित केला असणे, त्यात शेकडो करार कर्मचाऱ्यांचा सहभाग असणे, शिक्षण क्षेत्रात काम करणारे कर्मचारी मागील 18 वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर काम करीत असून त्यांना सेवेत कायम करण्यात यावे, या एकमेव मागणीसाठी समग्र शिक्षा करार संघर्ष समितीतर्फे भव्य मोर्चाही आयोजित केला होता. सदर मोर्चाची शासनाने तात्काळ दखल घेऊन त्यांना न्याय देण्याची गरज आहे, याबाबतचा विशेष उल्लेख मी या सभागृहात मांडत आहे. धन्यवाद. अंबादास दानवे, उदय पक्ष नेते. सभापती महोदय, राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागांतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम योजनांची अंमलबजावणी करण्यात येते. परंतु तालुका व केंद्र स्तरावर काम करणाऱ्या व्यवस्थापक, लेखापाल, सहयोगिनी आणि CRP या कर्मचाऱ्यांना मानधनाची शाश्वत व्यवस्था नाही. परिणामी त्यांचे मागील 5 ते 8 महिन्यांचे मानधन थकीत आहे. तसेच कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायदा, PF, ESIC सारख्या सुविधा लागू नसल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होत आहे. या संदर्भात कर्मचारी संघटनांनी मागील वर्षी आंदोलन केले आहे. माजी महिला व बालविकास मंत्री यांनी मागण्या मंजूर करण्याचे आश्वासन दिलेले आहे. परंतु 8 महिने उलटूनही अद्याप कोणती कारवाई झालेली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीची भावना निर्माण झालेली आहे. या परिस्थितीत महिला सक्षमीकरणासाठी अहोरात्र परिश्रम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मानधनाच्या थकबाकीची तात्काळ पूर्तता करावी, त्यांना किमान वेतन कायद्याअंतर्गत संरक्षण द्यावे आणि PF, ESIC सारख्या सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. उक्त प्रकरणी शासनाने तातडीने चौकशी करून न्याय मिळवून देण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात यावी. सत्यजित तांबे, जगन्नाथ आंबेकर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 पदांपैकी एका पदावर D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवाराची नियुक्ती शिक्षक म्हणून करण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयामुळे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणावरील अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 19, 13, 25 व परिशिष्टाचे एकीकडे पालन केल्या जाणे, तर दुसरीकडे 2 पैकी 1 पद नियमित शिक्षकाने तर दुसरे पद कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करून भरल्या जाणार असल्यामुळे राज्यघटनेच्या कलम 14 ची पायमल्ली केल्या जाणे, एकाच शाळेतील 2 समान शैक्षणिक अर्हतेच्या शिक्षकांपैकी एकाला जवळजवळ रुपये 1 लाख एवढे वेतन दिले जाणे, तर दुसऱ्याची वळवण रुपये 15,000 प्रतिमाह वेतनावर केले जाणे, एकाला परिपूर्ण सेवा असणे, एकाला परिपूर्ण सुरक्षा उपलब्ध असणे, तर दुसऱ्याच्या बाबतीत कोणत्याही क्षणी त्याच्यावर सेवामुक्त केल्या जाण्याची टांगती तलवार असणे, करार पद्धतीने नियुक्त होणाऱ्या शिक्षकास नियमित सेवेत घेण्याबाबत मागणीचा हक्क राहणार नसल्याचे व केव्हाही सेवामुक्त केल्यास त्याबाबत त्यास आक्षेप हरकत राहणार नसल्याचे बंधपत्र लिहून घेतल्या जाणे, अशा प्रकारे समसमान शैक्षणिक कार्य करणाऱ्या आणि एकच शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या कंत्राटी शिक्षकाचे वेतन आणि सेवा शर्ती विषयक नियम
जाचक, अन्यायमूलक व बेकारीच्या असहाय्यतेचा त्यांचा गैरफायदा घेत असल्याची स्थिती, याबाबत शासनाने आपल्या धोरणाचा पुनर्विचार करावा आणि कंत्राटी शिक्षकाऐवजी नियमित शिक्षकाची नियुक्ती करावी, अशी सूचना प्रस्तुत विशेष उल्लेखाद्वारे मी करतो. डॉक्टर परिणय फुके. सभापती महोदय, अनेक वर्षापासून पुनर्वसनाचे प्रश्न प्रलंबित असल्यामुळे शेकडो शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर होणे व त्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य विविध विभागांमार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षा 2023-24 मधून निवड झालेले असणे, त्यांची नियुक्ती. कोणत्या वाजता आहे तुम्ही? राज्यात भंडारा जिल्ह्यातील तुमसर गोंदिया राष्ट्रीय महामार्ग आहे. राज्यात भंडारा जिल्ह्यातील तुमसर गोंदिया राष्ट्रीय महामार्गा शेजारी वाहणाऱ्या नाल्यात कंपनीमधील रासायनिक पाणी वाहत असून नाल्याच्या पाणी विषारी झाल्याने ची बाब माहे नोव्हेंबर 2024 व त्या दरम्यान निर्देशनाने या नाल्यातील पाणी वेनगंगा नदीत वाहून जात असल्याने वेनगंगा नदीतील जैवविविधता धोक्यात येणे, नाला काठावर शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात शेतीही धोक्यात येणे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नागपूर कार्यालय जल व वायू प्रदूषण तपासणी करून दिवाळी येथील कंपन्यांना नोटीस बजावली तरीही त्यात सुधारणा झालेली नसणे, त्यासाठी शासनाने तातडीने याची दखल घेऊन या परिसरातील कंपन्यांना सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी जनतेकडून व शेतकऱ्यांकडून होत असणे, यावर शासनाने करायचे कारवाई व उपाययोजना. श्री अमित गोरखे. धन्यवाद सभापती महोदय. विशेष उल्लेखाद्वारे पोलीस उपनिरीक्षक खात्याअंतर्गत सरळ सेवा बॅच नंबर 104 MPA सध्या 9 वर्षापासून सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर काम करीत असून त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार पोलीस निरीक्षक पदोन्नती मिळणे क्रमप्राप्त असून पोलीस अधिकारी हे महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत जाहीर झालेल्या सन 2007च्या जाहिरातीनुसार खात्याअंतर्गत सरळ सेवा पोलीस उपनिरीक्षक या पदाकरिता घेण्यात आलेल्या परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग व राज्य शासन याच्या अटी व शर्तीनुसार परीक्षेत उत्तीर्ण झाले असून बिंदू नामोलींच्या आधारानुसार मागासवर्गीय जातीच्या रिक्त पदावर सर्व जाती धर्माच्या प्रवर्गातील जसे की NT, अ, ब, क, ड, SBC, ST, SC अशा प्रवर्गातील निवड केली गेली व सदस्यांच्या निवडीनुसार जात वैध पडताळणी करून पोलीस उपनिरीक्षक पदाचे प्रशिक्षण करिता दिनांक 19/6/2001 रोजी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे प्रशिक्षणाकरिता हजर राहण्याचे शासन आदेश पारित करण्यात आले होते. त्यानुसार सर्व परीक्षार्थ्यांनी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे हजर करून घेतले असून माझी या विशेष उल्लेखाद्वारे विनंती आहे की बॅच क्रमांक 104 व 102 मधील काही उमेदवार असूनही 22/6/2015 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर रुजू झालेल्या सर्व उमेदवारांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती देऊन या उमेदवारांना न्याय मिळवून देण्याबाबत मी विशेष उल्लेखाद्वारे शासनात विनंती करीत आहे. धन्यवाद. हेमंत पाटील. सभापती महोदय, नांदेड येथे MIDCने उभं केलेलं सुसज्ज असं अनेक वर्षापासून विमानतळ आहे. हे विमानतळ केवळ नांदेड नाही, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, यवतमाळ, बाजूचे आदिलाबाद, निजामाबाद या जिल्ह्यातील प्रवासी लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं विमानतळ आहे. या बाजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी मंदिरं आहेत. नांदेड इथे गुरुद्वारा, औंढा नागनाथ येथे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग, परळी वैजनाथ येथील एक ज्योतिर्लिंग, 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ माहूरगड रेणुका माता या येण्यासाठी देशभरातील भक्त व प्रवासी नागरिकांना विमानाची सोय ही जी आहे नांदेडपासून उपयुक्त अशी पडत असते. अनेक लोकप्रतिनिधी, अधिकारी यांना वारंवार बैठकीसाठी मुंबईला जावं लागत असते. यापूर्वी नांदेड मुंबई ही विमान सेवा कोरोनाच्या पूर्वी चालू होती, परंतु त्यानंतर बंद करण्यात आली. ही सेवा बंद करण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे अदानी उद्योग समूहाकडून मुंबई येथील विमानतळावर विमान उतरवण्यासाठी स्लॉट उपलब्ध करून न देणे हे आहे. यापूर्वी मी लोकसभा सदस्य असताना केंद्र सरकारमध्ये सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांकडे या संदर्भात पाठपुरावा केला होता. त्यांनी त्या संदर्भात अनेकदा निर्देशही दिले, परंतु नांदेड मुंबई विमान सेवा तिथे स्लॉट उपलब्ध होत नाही म्हणून वारंवार थांबवण्यात येत आहे. माझी विनंती
अशी आहे की अदानी उद्योग समूहाला आपण सूचित करावे व नांदेड मुंबई हे विमान चालू होण्याच्या संदर्भात मुंबई विमानतळ येथे स्लॉट उपलब्ध करून देण्यात यावा अशी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास मी विनंती करत आहे. धन्यवाद. डॉक्टर मनीषा कायंदे. धन्यवाद सभापती महोदय. रामेश्वर आंबा संशोधन केंद्रात 10 वर्षात संशोधन झाले नाही याबाबत आहे. रामेश्वर तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथील आंबा उत्पादन संशोधन उपकेंद्र स्थापन झाले आहे. मात्र गेल्या 10 वर्षात आंबा उत्पादनासाठी कोणतेही नवीन संशोधन झाले नाही. मात्र या कालावधीत निव्वळ पगारासाठी 5 कोटीहून अधिक रक्कम खर्च झाल्याने हे संशोधन केंद्र आता पांढरा हत्ती ठरत आहे. डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठच्या अंतर्गत कार्य करणाऱ्या या संशोधन केंद्राने आंबा उत्पादनाविषयी अनास्था आणि निष्क्रियता झटकायला हवी. तसेच आंबा उत्पादनासाठी प्रभावी कृती कार्यक्रम राबवणे तसेच उपयुक्त संशोधन करण्यासाठी आवश्यकता आहे. यासाठी राज्य सरकारने यात गंभीरपणे लक्ष घालावे अशी मागणी मी या विशेष उल्लेखाद्वारे करत आहे. धन्यवाद. औचित्याचे मुद्दे पटलावर ठेवण्यात येतील. औचित्याचे मुद्दे पटलावर ठेवण्यात आलेले आहेत. नागपूर हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज संपलेले आहे. मी आता सत्र कालावधीतील कामकाजाच्या सांख्यिकी माहिती सदनासमोर ठेवतो. एकूण बैठकीची संख्या 6. प्रत्यक्षात झालेले कामकाज 36 तास. रोजचे सरासरी कामकाज 6 तास. मंत्री उपस्थित नसल्यामुळे वाया गेलेला वेळ 10 मिनिटे. अन्य कारणामुळे वाया गेलेला वेळ 20 मिनिटे. मंत्र्यांचा परिचय 39. नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय 3. शोकप्रस्ताव 3. अतारांकित प्रश्न. प्राप्त झालेल्या उत्तरित प्रश्नांची संख्या मागील सत्रातील स्वीकृत प्रश्नासह 220. विशेष हक्कभंग प्रस्तावाचा प्राप्त झालेल्या सूचना 2. महाराष्ट्र विधान परिषद नियम 93 अन्वयच्या सूचना प्राप्त सूचना 24. स्वीकृत सूचनांची संख्या 12. सभागृहात निवेदन झालेले सूचनांची संख्या निरंक. सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आलेली एकूण निवेदने 11. महाराष्ट्र विधान परिषद 260 अन्वय प्रस्ताव प्राप्त झालेल्या प्रस्तावांची संख्या 1. चर्चा झालेल्या प्रस्तावाची संख्या 1. महाराष्ट्र विधान परिषद नियम 289 अन्वय प्रस्ताव प्राप्त झालेल्या प्रस्तावाची संख्या 28. मान्य झालेल्या प्रस्तावाची संख्या निरंक. चर्चा झालेल्या प्रस्तावांची संख्या निरंक. शासकीय ठराव सूचनांची संख्या 1. विशेष उल्लेखाच्या सूचना प्राप्त सूचनांची संख्या 143. मांडण्यात आलेल्या व पटलावर ठेवलेल्या सूचनांची संख्या 96. औचित्याचे मुद्दे प्राप्त झालेल्या औचित्याचे मुद्दे 92. मांडण्यात व पटलावर ठेवण्यात आलेल्या औचित्यांचे मुद्दे 66. नियम 46 अन्वय मंत्री महोदयांनी केलेले निवेदन 1. नियम 47 अन्वय केलेली निवेदन निरंक. अल्पकालीन चर्चा महाराष्ट्र विधान परिषद नियम 97 अन्वय प्राप्त सूचनांची संख्या 17. मान्य झालेल्या सूचनांची संख्या 17. चर्चा झालेल्या सूचना निरंक. शासकीय विधेयक विधान परिषद विधेयके पुनर्स्थापित करण्यात आली 4. संमत करण्यात आलेली विधेयके 4. विधानसभा विधेयके पारित करण्यात आली 9. विधानसभेकडे शिफारसीशिवाय परत पाठविण्यात आलेली विधेयके धनविधेयके 4. संयुक्त समितीकडे पाठवलेली विधानसभा विधेयक 1. अंतिम आठवडा प्रस्तावाची संख्या 1. सन्माननीय सदस्यांची उपस्थिती जास्तीत जास्त उपस्थिती 87.76%. कमीत कमी उपस्थिती 53.19%. एकूण सरासरी उपस्थिती 79.30%. या अधिवेशनाचा समारोप करताना माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, सर्व माननीय मंत्री, माननीय विरोधी पक्षनेते, माननीय तालिका सभापती,
सर्व सन्माननीय सदस्य तसेच विधिमंडळाचे सुरक्षा विभागाचे मंत्रालयाचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच माध्यमकर्मी यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच आपणा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. मी खालील घोषणा करतो. महाराष्ट्र विधान परिषदेचे पुढील अधिवेशन सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी विधान भवन मुंबई येथे घेण्यात येईल. आता आपण सर्वांनी राष्ट्रगीतासाठी त्या अगोदर मी संदेश वाचतो. सभागृहाचे कामकाज आता संपले आहे. राज्यपालाकडून पुढील प्रमाणे आदेश आला आहे. मी CP राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 2 उपखंड क द्वारे मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधान परिषदेचे अधिवेशन स्थगित करीत आहे. राष्ट्रगीतासाठी उभा राहावे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. यानुसार विधान परिषदेचे अधिवेशन आता स्थगित झाल्याचे मी जाहीर करतो. माननीय तालिका अध्यक्ष महोदय. औचित्याचे मुद्दे राजेंद्र गावित. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातील भूसंपादन होत असताना आदिवासींवरती स्थानिक प्रशासनाकडून होणाऱ्या या प्रश्नासंदर्भात अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये अनेक प्रकल्प त्या ठिकाणी होत आहेत की मुंबई, उदाहरणार्थ मुंबई अहमदाबाद हायवे, मुंबई बडोदरा, त्याचप्रमाणे बुलेट ट्रेन असेल, बोरवली डहाणू 4 टप्पे रेल्वे ट्रॅक, MRVC आणि BOCच्या माध्यमातून, तसेच वाढवण बंदर, जिंदाल जेटी, केळवा, माहीम येथील टेक्स्टाईल पार्क, अशा अनेक प्रकारचं त्या ठिकाणी प्रकल्प पालघर जिल्ह्यातून जात आहे. ह्या प्रकल्पांच्या पालघरवासी सकारात्मक त्या ठिकाणी साथ देत आहेत. प्रकल्प झाला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, त्या बाबतीत दुमत नाही. परंतु त्या ठिकाणी भूसंपादन करत असताना
त्या ठिकाणी प्रशासनाकडनं दुटप्पी धोरण त्या ठिकाणी अवलंबलं जात आहे. उदाहरणार्थ मुंबई बडोदा हा द्रुतगती महामार्ग तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीतून जात असून या क्षेत्रात आदिवासी बांधवांच्या कुटुंबांच्या जमिनी त्या ठिकाणी संपादित केल्या गेल्या आणि पिढ्या 3 ते 4 पिढ्यापासून कब्जे वहिवाटीद्वारे जमीन कसत असल्याने या जमिनी विना मोबदला हिसकावून घेतल्याने ही कुटुंब बेघर आणि भूमिहीन झालेली आहे. अशाच पद्धतीने धानिवरी 19 एप्रिल 2023ला धानिवरी या आदिवासी बांधवांच्या सुद्धा जमिनी अक्षरशः त्या ठिकाणी विना मोबदला त्या ठिकाणी हिसकावून घेतल्याने ती कुटुंब बेघर झाली. पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन केलं गेलं आणि अक्षरशः त्यांना रस्त्यावर त्यांनी खेचून त्या ठिकाणी बाहेर काढले गेले. तर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्या माध्यमातून या जमिनीच्या मोबदल्याकरता त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असेल, प्रशासन असेल, त्यांना त्या ठिकाणी आपण सूचना कराव्या. आदिवासी बांधव 2018 पासून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करत असताना 2/12/2024 रोजी 11:30 वाजताच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक तलासरी व इतर पोलीस फौजफाटा घेऊन आदिवासी पीडित कुटुंबांची घरदारे जेसीबीच्या साहाय्याने तोडून जमीन सपाट केली. संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी वारंवार उपविभागीय अधिकारी डहाणू यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून व पत्रव्यवहार करून सुद्धा मोबदला न मिळाल्याने त्या ठिकाणी एका आदिवासी महिलेने लक्ष्मी प्रसूत बरब या महिलाने त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, हा एका आदिवासी महिलेचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे आणि म्हणून तरी या आंदोलकांना विशेषतः महिलांना मारहाण करून फरफडत नेऊन पोलीस व्हॅनमध्ये कोंबून पोलीस ठाण्यात बसवण्याच्या या अन्यायकारक घटनेची सखोल चौकशी करावी आणि या घटनेला जे जबाबदार आहेत ते उपविभागीय अधिकारी असतील आणि पोलीस अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावरती एक कडक कारवाई करण्यात यावी असं आपल्या माध्यमातून आपल्याला मी विनंती करतोय. धन्यवाद. माऊली कटके. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचे लक्ष वेधू इच्छितो की माझ्या शिरूर हवेली मतदारसंघातील मौजे, वडू बुद्रुक तालुका शिरूर तसेच तोळापूर तालुका हवेली पुणे येथे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक धर्मवीर श्री संभाजी महाराज यांचे ऐतिहासिक समाधी स्थळ आहे. या ऐतिहासिक समाधी स्थळाच्या विकास आराखड्यासाठी महाराष्ट्र शासनाने निर्णय घेऊन 269 कोटी रुपयाचा भरघोस विकास निधी मंजूर करून दिला आहे व या समाधी स्थळाच्या विकास आराखड्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते विकास आराखड्याचा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर तोळापूर या ठिकाणच्या कामाला सुरुवात झाली, पण ते काम अतिशय धीम्या गतीने चालू आहे. त्याला गती देण्यात यावी. त्याचबरोबर वडू या ठिकाणच्या विकास आराखड्यातील कामे प्रत्यक्षात सुरू झालेली नाहीत. सदरच्या कामासाठी जागा उपलब्ध आहे, परंतु त्या ठिकाणी KM हॉस्पिटल रुग्णालयाचे रिसर्च सेंटर असल्याने सदर विकास आराखड्यातील कामे पूर्ण करण्यासाठी KM रिसर्च सेंटरचे पर्यायी जागे स्थलांतर करून विकास आराखड्यातील कामे पूर्ण होऊ शकतील. तरी सदरील विकास आराखड्यातील कामे जलद गतीने व गुणवत्तापूर्ण होऊन अखंड हिंदुस्थानाच्या जनतेच्या मनातील आराध्य दैवताच्या समाधी स्थळाचे काम आपल्या स्तरावरती पूर्ण होईल अशी सर्व शंभू भक्तांना अपेक्षा आहे. तसेच तोळापूर ते आपटी भीमा नदीवरील पुलाचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे यासाठी शासनाकडून योग्य ती कारवाई व्हावी व लवकरात लवकर काम सुरू करण्याचे आदेश देण्यात यावे ही विनंती. सन्माननीय सुरेश भोळे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की जळगाव महापालिकेमध्ये जुनी बिटिंगातली जी पाईपलाईन होती पिण्याची, त्याच्यात एक संगमताने महापालिकेतील काही पदाधिकाऱ्यांनी
टेंडर काढलं आणि एक मोठ्या प्रमाणात भंगार चोरी झालेली, एक जो 15 दिवस झाले आरोपीचे नावं निश्चित झाले, पण काही आरोपी जमा केलेले आहेत, पण अजून जो मेन सूत्रधार अजून फरार आहे. 15 दिवसानंतरही पोलीस प्रशासन त्यांना पाठीमागे घालतंय. म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील, आणि हाच आरोपी 15व्या मजल्यावरती असे कितीतरी कट त्यांनी रचून मला वाटतं मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. याच्यामध्ये आदरणीय महेश शर्मा म्हणून पोलीस निरीक्षक आहे, यांनी त्याच्यामध्ये कंप्लेंट घेताना आरोपीला पाठीमागे घेण्यामागे सुनील सुपडू महाजन नाव असताना सुनील वामन महाजन असं नाव करण्याचा FIR मध्ये खाडखूड केलेली आहे. मला वाटतं इतक्या पद्धतीने पाठीमागे घालण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. माझी विनंती राहील की आपल्या माध्यमातून ती चौकशी व्हावी आणि त्याच्यामध्ये जे काही त्याच्यामध्ये असतील, या या कटमध्ये संघात असतील, त्या सर्वांवरती कारवाई चौकशी होऊन याच्यातून कोणालाही पाठीमागे घालण्यात येऊ नये अशी विनंती राहील. या संदर्भात अध्यक्ष महोदय, याच महापालिकेमध्ये 15व्या मजल्यावरती आदरणीय दिगेश तायडे म्हणून हा प्रभारी रचनाकारक आहे तिथे, यांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून मला वाटतं असे कितीतरी लेआउट रिवाईज करून स्वतःच्या पत्नीच्या नावावरती कोटी रुपयाचा प्लॉट खरेदी केलेला आहे. त्याचं खरेदी करत आम्ही कंप्लेंट केलेली. या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी व्हावी आणि 15व्या मजल्यावरती नगर विकासाचा जो भाग आहे, कंप्लेशन देत असताना लाखो रुपये तिथून घेतले जातात. तीव्र जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांमध्ये मोठ्या प्रचंड नाराजी जनतेमध्ये. मला वाटतं ह्या अधिकाऱ्याची सुद्धा CIDच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि याच्या 15व्या मजल्यावरती काय काय भ्रष्टाचार झाला याची चौकशी होऊन मला वाटतं कारवाई व्हावी अशी आपल्या माध्यमातून मागणी करतो. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. सन्माननीय बाळासाहेब नर. अध्यक्ष महोदय, मला औचित्य मुद्दा उपस्थित करायला दिला त्याबद्दल धन्यवाद. माझ्या जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये महाराज भवन आहे आणि महाराज भवनमध्ये तिवारी चाळ आहे. अध्यक्ष महोदय, त्या तिवारी चाळीमध्ये महानगरपालिकेच्या असलेल्या झोपड्या, त्या ठिकाणी जे काही मूलभूत सेवा सुविधा आहेत, शौचालय असेल, नादी गटारे असतील, हे करण्यासाठी तिवारी म्हणून चाळीचे जे मालक म्हणून त्यांचं नाव इमला म्हणून लागलं आहे, तर ते करायला देत नाही, स्वतः देखील करत नाही, रहिवाशांना देखील करायला देत नाही. आणि मला वाटतं महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी बांधलेले शौचालय आहेत, ते शौचालयापैकी 3 शौचालय आता तोडून ठेवलेत आणि आता त्यांनी अटकाव केला आहे. वारंवार अटकाव करत असल्यामुळे तेथील रहिवासी आहेत हे मूलभूत सेवा सुविधांपासून वंचित आहेत. माझी आपणास विनंती आहे आणि या ठिकाणी खरं तर स्थानिक पोलीस स्टेशन किंवा महानगरपालिका यांनी त्याबाबत सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करून त्यांना सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, परंतु तसं होत नाही आहे. माझी आपल्याला विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून आपण माननीय मुख्यमंत्री किंवा दादा या ठिकाणी आहेत, माझी विनंती आहे, ही मूलभूत सुविधा आहे, महानगरपालिका जागेवरच्या झोपड्या आहेत, तर त्यांना त्यांच्या सुविधेपासून वंचित ठेवणं काही संयुक्तिक नाही आहे. माझी विनंती आहे, याच्यावर जर कायदेशीर बाब लक्षात घेऊन शासनाने याच्यामध्ये भाग घेऊन त्यांनी सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि जाणीवपूर्वक गेल्या अनेक वर्षापासून जो त्रास देणारा व्यक्ती आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी माझी विनंती आहे. माझी शासनाकडे ही मागणी आहे. धन्यवाद. सन्माननीय शिरोळे सर. मध्ये पुणे शहरामध्ये तसेच माझ्या शिवाजीनगर मतदारसंघात पाण्याच्या तक्रारी वाढण्यास सुरू झाल्या आहेत. अचानक कमी दाबाने तसेच अपुरे पाणी येत असल्याने मतदारसंघातली नागरिक अत्यंत त्रस्त झालेत. लोकप्रतिनिधी पण तक्रार करतायत प्रशासनाकडे, मात्र प्रशासनाचं म्हणणं आहे की शहर उपनगरामध्ये पाण्याची मागणी वाढली आहे. अध्यक्ष महोदय, साधारणपणे हिवाळ्यात पाण्याची मागणी कमी होते, दुसरीकडे मागणी वाढत असल्याचं प्रशासन सांगत आहे आणि त्यामुळे शहरात पाणी पुरवठा हा कमी होत असल्याचे स्पष्ट होते. ही बाब गंभीर असून माझी आपल्याला विनंती आहे की शासनाच्या द्वारे तातडीने प्रशासनाला पाण्याचा हा गंभीर प्रश्न सोडवण्याचे योग्य ते निर्देश द्यावे, ही विनंती. धन्यवाद. सन्माननीय संजयजी केळकर. अध्यक्ष महोदय, ठाणे शहरातील ठाणे महापालिकेमध्ये महसूल गावं बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, मानपाडा येथील मालमत्ता पत्रक बनवताना मोठ्या प्रमाणामध्ये चुकीच्या नोंदी झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, तेथील रहिवाशावर त्यामुळे अन्याय तर होतोच आहे. त्याचप्रमाणे यशस्वी नगर परिसरातील गृहसंकुलं जी आहेत, येथील देखील अनेक इमारती जी आहेत ते 40-50 वर्ष जुन्या झालेल्या असल्याने त्या सर्व धोकादायक झाल्या आहेत. ठाणे महापालिकेने त्यांना धोकादायक ठरवून त्याचा वापर बंद करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. त्यानुसार त्यांनी पुनर्विकास प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली आहे
मात्र शासन निर्णयानुसार तेथे पुनर्विकास करताना तांत्रिक अडचणी निर्माण होत आहेत. तथापि सध्या स्थितीत अस्तित्वात असलेला 7/12 उतारा हा कालबाह्य समजून शासनाने केलेल्या नोंदीनुसार नवीन मालमत्ता पत्रक प्रमाणे क्षेत्र व मालकी हक्क समजण्यात येईल असे शासन निर्णयात नमूद केले. पण शासनाद्वारे सदर मालमत्ता पत्रक देताना झालेली चौकशी, तपासणी व नोंदणी ही अत्यंत अध्यक्ष महोदय चुकीच्या पद्धतीने झाल्याने संबंधितांचा मूळ 7/12 वरील नोंदी आणि नव्याने देण्यात आलेल्या मालमत्ता पत्रकातील क्षेत्र यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येते आणि त्यामुळे मूळ 7/12 प्रमाणे मालमत्ता पत्रक दुरुस्त करून मिळावे अशा प्रकारची तेथील रहिवाशांची मागणी आहे. 8 महिने उलटून गेले तरी देखील ठोस निर्णय होत नाही अध्यक्ष महोदय. परिणामी तेथील रहिवाशांना पुनर्विकास प्रक्रिया राबवताना अनेक तांत्रिक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे आणि एका दृष्टीने चुकीच्या नोंदी असणं हे अन्यायकारक आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे शासनाने मूळ 7/12 प्रमाणे मोजणी करून तेथील क्षेत्र व मालकी हक्क कायम करावे अशा प्रकारे मी आपल्या माध्यमातून शासनाने निर्देश द्यावेत अशा प्रकारची या औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करत आहे. सन्माननीय अतुल भोसले. आदरणीय अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. माझ्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये कराड शहर आहे आणि प्रचंड वाहतुकीची कोंडी ही कराड शहरामध्ये होते. विट्याकडे जाणारी जी वाहतूक आहे, सांगली जिल्ह्यामध्ये विटा आहे आणि तिथं जाणारी वाहतूक जी आहे ती थेट हायवेवरनं विट्याला जाणाऱ्या रस्त्याकडे आपण घेऊन जाऊ शकलो तर शहरामध्ये वाहतूक कोंडी कमी होईल. आणि त्यामुळं पंकज हॉटेलपासून नदी लगत जर का आपण एखादा नेकलेस रोड केला तर नदी लगत वाहतूक व्यवस्थित होऊ शकेल आणि शहरातली वाहतूक कोंडी कमी होऊ शकेल. कृष्णा कोयना नदीच्या संगमावर माझं गाव वसलेलं आहे आणि त्यामुळं कायमस्वरूपी तिथं पूर स्थिती येण्याची शक्यता असते. अनेक वेळेला नागरिकांच्या समस्या होतात कारण पूर स्थिती निर्माण होते आणि त्यामुळे गॅबियन वॉलची उंची वाढवण्याचा सुद्धा प्रस्ताव हा भविष्य काळामध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मृतिस्थळ कराडलाय आणि हा जो नेकलेस रोड जाणार आहे हा त्या स्मृतिस्थळावरनं जाणार आहे आणि त्यामुळे स्मृतिस्थळाचं रिडेव्हलपमेंट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण करणं गरजेचं आहे. धन्यवाद. सन्माननीय चंद्रकांत नवघर. अध्यक्ष महोदय, शासनाने गोरगरीब जनतेसाठी सरकारी गायरान जमिनीवर घर बांधकामाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तथापि सरकारी गायरान जमिनीवर अतिक्रमण करून राहत असलेल्या लाभार्थ्यांना अनेक विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. त्यामध्ये शासनाच्या माध्यमातून आपण रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, PM आवास योजना, शबरी आवास योजना या योजनेअंतर्गत आणि अजून वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपण घरकुल बांधकाम करण्यासाठी अडचणी येत आहेत. लाभार्थ्यांना नमुना क्रमांक 8A मालकी हक्क नसून सदरचे लाभार्थी हे भोगवाटदार आहेत. त्यामुळे त्यांना घर बांधकामासाठी अडचणी येत आहेत. तरी मालकी हक्कास मिळून घरकुलाचे बांधकाम होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे रमाई आवास असेल, मोदी आवास असेल, PM आवास असेल, त्यानंतर शबरी असतील, शबरी घरकुल योजना असेल, या योजना लाभार्थ्यांच्या नावावर कशा होतील याबाबत शासनाने आवश्यक कारवाई करण्याची मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाकडे करीत आहे. गजानन लवटे सर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याचा मुद्दा मी गजानन लवटे. अंजनगाव सुर्जी मधील बहुतांश तरुण मुली पोलीस व आर्मी भरतीची प्रॅक्टिस करत असतात. त्याचबरोबर विविध खेळांचे देखील सराव करत असतात. त्यावेळी रस्त्यावर धावण्याचा सराव करताना अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे अपघात आमचे मतदारसंघात भरपूर झालेले आहेत. त्यामुळे अंजनगाव सुर्जीमध्ये सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज असे क्रीडा संकुल उभारण्याची मागणी तेथे जोर धरत आहे. क्रीडा संकुल उभारण्याकरिता नगर परिषदेच्या वतीने भूखंड देखील आरक्षित ठेवण्यात आला आहे. परंतु आजपर्यंत
क्रीडा संकुल उभारण्याच्या दृष्टीने कोणती कारवाई करण्यात आलेली नाही. क्रीडा संकुल उभारण्यात आल्यास त्याचा विविध स्पर्धा व परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या तसेच क्रीडा प्रेमीसाठी सोयीचे होणार आहे. अध्यक्ष महोदय, सकाळच्या वेळेस सिनियर सिटीजन लोकांना सुद्धा सकाळी फिरण्यासाठी सुविधा मिळेल. त्यामुळे क्रीडा संकुल उभारण्याच्या दृष्टीने कारवाई व्हावी अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. तसेच अंजनगाव सुर्जी मधील अंतर्गत मुख्य रस्त्यापैकी असलेल्या परतवाडा ते अकोट रोड वर वाहनांची खूप रहदारी वाढली असून अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे ट्रक, टेम्पो सारखी मोठी अवजड वाहनाकरिता हॉटेल, वृंदावन ते सहकारी साखर कारखाना जवळून बायपास रस्ता तयार करण्यात यावा अशी देखील मागणी मी या निमित्ताने करत आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. सत्यजित देशमुख. अध्यक्ष महोदय, आभारी आहे. मी ह्या औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे आपणा लक्ष वेधू इच्छितो की कालच सांगली जिल्ह्यामध्ये बसरगीमध्ये 4 मेगावॅट वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून संकलित करण्याच्या संदर्भातले एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीचं पाऊल महाराष्ट्र सरकारनं टाकलेलं आहे. त्याबद्दल मी मनापासून मुख्यमंत्री महोदयांचं आणखी उपमुख्यमंत्री महोदयांचं मी इथं अभिनंदन करतो. आज मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे अध्यक्ष महोदय की आपल्या महाराष्ट्रामध्ये 45 लक्ष हे शेतकरी ग्राहक आहेत. या 45 लक्ष शेतकरी ग्राहकांना आपण जे वीज वितरणाचं आवर्तन करतो ते कधी रात्री असतं, कधी सकाळी असतं आणि मुख्यत्वे ते रात्री असल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या असणाऱ्या ज्या वन्यजीव प्राण्यांचा जो प्रादुर्भाव आहे त्या प्रादुर्भावाला सुद्धा सामोरं जायला लागतं. अनेक वेळा आपण बघतो की वेगवेगळ्या पातळीवरती सर्पदंशाचे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीच्या घटना आढळलेल्या आहेत. म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये जसं जत तालुक्यानं ह्या सौर ऊर्जेच्या असणाऱ्या निर्मितीमध्ये आघाडी घेतलेली आहे तसंच बाकीचे असणारे तालुके असतील, आटपाडी असेल, कवटेमंकाळ असेल, तासगाव असेल, कडेगाव असेल, पोलूस आहेत, ते सुद्धा आता प्रगतीपथावर आहेत. शिराळा तालुक्यामध्ये आमची आपल्याला विनंती आहे, माझा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये शिराळा तालुक्यामध्ये नाटोली गाव आहे की नाटोली गावामध्ये सर्वे नंबर 116 इथे गायरान जमीन 29 हेक्टर तिथं आपल्याला उपलब्ध आहे. त्यातली 24 हेक्टर जमीन या असणाऱ्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी देण्यासाठी नाटोली गावाचे जे आपले सरपंच आहेत आणि पदाधिकारी आहेत, तानाजी दगडू पाटील तिथले सरपंच आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांनी तशा पद्धतीचं निवेदन तहसीलदार महोदय, कलेक्टर महोदय, CO मॅडम यांच्याकडे दिलेलं आहे. त्या संदर्भातले लागणारे ज्या काही पूर्तता आहेत, मंजुऱ्या आहेत, मग अगदी भूमी अभिलेखापासून ते वन विभागाच्या मंजुऱ्या सुद्धा घेतलेल्या आहेत. पण कोणत्या ना कोणत्या अडचणीमुळे ते आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदेच्या त्यांच्याकडे ते प्रकरण अडकलेलं आहे. हे जर आपलं असणारं जर 116 सर्वे नंबरमधलं जर आपलं सौर ऊर्जेचा जर एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रकल्प जर कार्यान्वित झाला तर 20 मेगावॅट वीज निर्मिती होऊ शकेल अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे, नाटोली ग्रामस्थांचा, नाटोली ग्रामपंचायतीचा आणि नाटोली ग्रामसभेचा जो एकमुखी ठराव आहे सदरचा प्रकल्प कार्यान्वित करण्याचा, तो प्रकल्प आपण मान्यता देण्यासाठी कलेक्टर महोदयांना आणि CO मॅडमना सांगण्याच्या संदर्भात, CO महोदयांना सांगण्याच्या संदर्भातली आपल्याला विनंती करतो. तसंच कोल्हापूरचं जे आपलं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय आहे ते विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय 1972 पासून तिथं स्थानापन्न आहे. आपले 5 जिल्हे त्या विभागातले म्हणजे सांगली आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे आणि पुणे आहे, हे जिल्हे त्यामध्ये अंतर्भूत आहेत. आता आम्हाला अशी बातमी समजलेली आहे की तो असणारा आपला महानिरीक्षकांचं जे कार्यालय आहे ते पुण्यामध्ये स्थलांतरित करणार आहेत. तर माझी आपणास विनंती आहे अध्यक्ष महोदय की कोल्हापूर हा सेन्सिटिव्ह भाग आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा इथे सातत्यानं ऊस पट्ट्यातले असणारे शेतकऱ्यांची आंदोलनं होतात. सीमा प्रश्नाच्या संदर्भातले सुद्धा अनेक वेळा हिंसक अशा पद्धतीची आंदोलनं झालेली आहेत. त्यामुळं कोल्हापूर महानिरीक्षक कार्यालय हे कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरमध्येच राहावे अशा पद्धतीची ह्या असणाऱ्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो आणि तशा पद्धतीची सरकारकडे आपण आमची ही जी मागणी आहे ती मागणी त्यांच्यासमोर ठेवा. सन्माननीय संजयजी गायकवाड. अध्यक्ष महोदय, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्यातील न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळांच्या दुरावस्थेची गंभीर दखल घेऊन शासनाकडे या संदर्भात खुलासा मागितला आहे. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेत 447 पदे रिक्त असून
43,242 नमुने प्रलंबित आहे. याचा फौजदारी न्याय व्यवस्थेवर वाईट परिणाम होत असून आरोपी विरुद्ध गुन्हे सिद्ध करता येत नाहीत. परिणामी आरोपी संशयाच्या आधारावर निर्दोष सुटतात. याकरता आणखी 1,981 नवीन पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव 13/4/2023 रोजी शासनाकडे सादर करूनही अद्यापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. तरी शासनाने या प्रकरणी तातडीने योग्य ती कारवाई करावी. 50 वर्षापूर्वीची जी व्यवस्था आहे तीच व्यवस्था आजही त्या ठिकाणी चालू आहे. तिच्यामध्ये बदल करून जागतिक पातळीवरील उच्च दर्जाची व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करून न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये उभारावी व तेथील कर्मचाऱ्यांना जे रोज स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी तपासामध्ये मदत करतात त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन त्यांना त्या ठिकाणी सुरक्षा विमा कवच प्रदान करावे अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या मार्फत शासनास करत आहे. धन्यवाद. सन्माननीय राजेश पवार. अध्यक्ष महोदय, सध्या राज्यामध्ये रबीची पिके घेतली जात आहेत आणि जवळपास आता सर्व पिके शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेले आहेत. परंतु नांदेड ऊर्जा विभागाचा कारभार मात्र अत्यंत ढिसाळ पद्धतीने चालू आहे अध्यक्ष महोदय. कारण का एखादी ट्रान्सफॉर्मर जर फेल झाला तर कमीत कमी 15 दिवस ते ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं नुकसान होताना त्यांना पाहावं लागतं. आणि अध्यक्ष महोदय, माझी ही दुसरी टर्म आहे. पहिल्या टर्ममध्ये जेव्हा जेव्हा बैठका होत होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय, त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही ह्याबद्दल जेव्हा केव्हा उपस्थित केला मुद्दा, तेव्हा ऊर्जा विभाग म्हणत होता की आम्ही 2 दिवसामध्ये ट्रान्सफॉर्मर देतो. परंतु अध्यक्ष महोदय, या 5 वर्षामध्ये आणि आता सुद्धा कमीत कमी 15 दिवस ते महिनाभर ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना बदलून मिळत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यावर जास्तीत जास्त 48 तासामध्ये तो ट्रान्सफॉर्मर बदलून देण्याची व्यवस्था करावी. अन्यथा जर उशीर झाला तर शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे ऊर्जा विभागामार्फत किंवा सरकारमार्फत त्या ठिकाणी भरून द्यावं. आणि त्याच पद्धतीने जे अधिकारी असं याला दोषी असतील, लवकर रिपोर्ट कळवायचं नाही, लवकर ट्रान्सफॉर्मर द्यायचं नाही, त्यांच्यावर देखील कडक कारवाई अशी मी मागणी करतो. दुसरा मुद्दा अध्यक्षमध्ये, आपल्या इथे ऊर्जा विभागामध्ये ब्रेकडाऊन आणि प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स अशा 2 एजन्सी असतात. परंतु ह्या एजन्सी केवळ कागदोपत्री आहेत. कुठल्याही प्रकारचं काम प्रत्यक्षात होत नाही आणि त्या काम न करता बिले उचलले जातात. याची देखील चौकशी झाली पाहिजे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा अध्यक्षमध्ये, यामध्ये जेव्हा ट्रान्सफॉर्मर फेल होतो तेव्हा एक जे कारण दिलं जातं की ऑइल शिल्लक नाही म्हणून. परंतु माझ्या माहितीप्रमाणे एक मोठं ऑइलचं रॅकेट, चोरीचं रॅकेट हे राज्यामध्ये अस्तित्वात आहे. ज्यामुळे ऑइल चोरी होत असल्यामुळे वरिष्ठांना जो रिपोर्ट पाठवावा लागतो, रिकन्सिलिएशन रिपोर्ट, तो त्यांना पाठवता येत नाही आणि त्यामुळे सुद्धा ऑइल उपलब्ध होत नाही आणि म्हणून सुद्धा ट्रान्सफॉर्मर उशिरा मिळतात. दुसरा विषय अध्यक्षमध्ये, माझ्या येथील मतदारसंघामध्ये, नायगाव मतदारसंघामध्ये अनेक जे लाईन आहेत त्या फार 30-40 वर्ष जुन्या आहेत, खराब झालेल्या आहेत. बऱ्याचदा अपघात होण्याची सुद्धा शक्यता होत असते. तर त्यामुळे येणाऱ्या RDSS योजनेमध्ये नवीन सबस्टेशन असतील, नवीन लाईन असतील, याचा समावेश त्यामध्ये करावा अशी मी आपल्यातर्फे मागणी करतो. आणि अध्यक्षमध्ये एक गंभीर मुद्दा असा आहे की बऱ्याच घरांवरून MSCBच्या लाईन जातात आणि त्यामुळे माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षामध्ये अनेक मृत्यू त्यामुळे झालेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या घरावरती असे लाईन गेलेत त्यासाठी निधीची व्यवस्था करून त्वरित त्या लाईन शिफ्टिंग करावेत ही आपल्या मार्फत मागणी करतो. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, मागेल त्याला जरी आपण सोलार पंप देत असलो तरी सुद्धा साधारणतः 5 HP वर ज्यांना कनेक्शन लागतं ते सोलार पंप योग्य पद्धतीने चालत नाहीत. त्यामुळे रेग्युलर ज्यांनी कोटेशन भरलंय त्यांना त्याप्रमाणे कोटेशन त्वरित द्यावे. आणि 2023चा विमा देखील नांदेड जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यासाठी सुद्धा विमा कंपन्यांना सूचना द्यावेत असं आपण सरकारला माझ्या वतीने सूचना द्यावी. धन्यवाद. सन्माननीय राजेश विटेकर. अध्यक्ष महोदय, मला संधी दिल्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. अध्यक्ष महोदय, परभणी येथील कृषी विद्यापीठाच्या कामगिरीबाबत मी आज या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचे लक्ष वेधू इच्छितो. कोट्यवधी रुपयांचा खर्च करूनही शेतकऱ्यांपेक्षा अत्यल्प उत्पादन मिळवणाऱ्या परभणी येथील कृषी विद्यापीठाच्या कारभारामुळे जनतेमध्ये अनास्था निर्माण झालेली आहे. लोकांसांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. जोपर्यंत प्रति हेक्टरी उत्पादन वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचे जीवनमान उंचावणार नाही. उत्कृष्ट प्रतीचे बियाणे, खताची पुरेशी मात्रा, दर्जेदार फवारणी औषधे, पाण्याचे सुयोग्य नियोजन यांचे नियोजन केल्याशिवाय शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न मिळणार नाही असे सल्ले सांगणाऱ्या परभणीच्या कैलासवासी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांनी काढलेले किरकोळ उत्पादन लक्षात घेता विद्यापीठ म्हणजे पांढरा हत्ती पोसण्याचा प्रकार होत आहे का असा प्रश्न मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पडलेला आहे.
कोट्यवधी रुपयाचा खर्च करून अत्यंत फुटकळ उत्पादन मिळाल्याचे निदर्शनास आले आहे आणि तशा पद्धतीचे वर्तमानपत्रामध्ये आपल्याला ते पाहायला सुद्धा वाचायला मिळालेलं आहे. विद्यापीठाने सोयाबीनची 2307 हेक्टरवर पेरणी करून 6628 क्विंटल उत्पन्न मिळवले, म्हणजे केवळ 2.87 प्रति एकर उत्पन्न मिळवलेले आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकरी दरवर्षी सोयाबीनचे सरासरी 10 क्विंटल उत्पन्न काढतात, तर 47 एकर क्षेत्रावर मुगाची पेरणी करून फक्त 54 क्विंटल उत्पन्न काढले, म्हणजे प्रति एकर केवळ 1 क्विंटल 14 किलो इतके अत्यल्प उत्पन्न मिळवले. जिल्ह्यातील शेतकरी दरवर्षी 6 ते 7 क्विंटल उत्पन्न काढून दाखवतात. शेतकऱ्यांसाठी योग्य मार्गदर्शन करून त्यांना उत्पन्न वाढीचे सूत्रे शिकवणे म्हणजे तसेच नवनवीन संशोधन करणे हा कृषी विद्यापीठाचा उद्देश सोडून दरवर्षी मिळणाऱ्या 100 कोटी रुपयांच्या अनुदानापैकी फक्त 2 कोटी रुपये संशोधनासाठी खर्च केले जातात, तर सुमारे 34 कोटी रुपये मजुरांची बनावट हजेरी दाखवून उचलण्यासाठी खर्च केले जातात. अशी चर्चा नागरिक वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालेल्या असल्यामुळे विद्यापीठ पुरते बदनाम झालेले आहे. विद्यापीठाची आमदनी अट्टणी आणि खर्चा रुपया अशा प्रकार सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे, ते थांबवण्याची गरज आहे. आर्थिक टंचाई, खतांचा तुटवडा, बोगस बियाणांचा मारा, दर्जाहीन फवारणीची औषधे, नैसर्गिक आपत्तींचा अडथळा अशा प्रतिकूल परिस्थितीतही परभणीसह मराठवाड्यातील शेतकरी कृषी विद्यापीठ पेक्षा 5 ते 6 पट जास्त उत्पन्न काढतात. हे लक्षात घेता विद्यापीठामधील बहुतांशी प्राध्यापकांना प्रति महिना 1 ते 2.5 लाख महिना पगार असताना तसेच संशोधनावर दरवर्षी हजारो कोटी रुपये खर्च करूनही जर विद्यापीठ रोल मॉडेल बनू शकत नसतील तर अशी अपयशी विद्यापीठे हवीतच कशाला, असा प्रश्न माझ्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पडलेला आहे. असा पांढरा हत्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विद्यापीठाचे अनुदान बंद करून विद्यापीठातील कमवा आणि शिका या नियमनाप्रमाणे विद्यापीठाने स्वतःचे उत्पन्न वाढून स्वतः सक्षम व्हावे, तसेच संशोधन वाढावे आणि विद्यापीठे चालवावे अशी जबाबदारी त्यांच्यावर का देण्यात येत नाही. महाराष्ट्र कृषी सेवा व संशोधन परिषद पुणे व कृषी विभाग महाराष्ट्र राज्यांनी विद्यापीठाच्या अशा कामगिरीची दखल घेण्याची मागणी आज मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, एकच मुद्दा महत्वाचा आहे. आदरणीय दादा या ठिकाणी आहेत, आदरणीय मंत्री महोदय म्हणजे तत्कालीन कृषी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मुंडे साहेबांना मागच्या वेळेस मागणी घातली होती की परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई पोटी 25% अग्रिम आर्थिक मदत वाटप करणे गरजेचे असल्याने मी त्यांना मागणी घातली होती आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तशा पद्धतीची सूचनाही केलेली होती. माझी विनंती अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत शासनाला की लवकरात लवकर परभणी जिल्ह्यातील आमच्या या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी 25% अग्रिम लवकरात लवकर आधार करण्यात यावं, ही आपल्या माध्यमातून मी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. सन्माननीय प्रताप अडसर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यात बोलताना विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना व पशुपालकांना शेतीशिवाय इतर उत्पन्नाचे खात्रीशीर सोर्स उपलब्ध व्हावे यासाठी विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पाचा पहिला टप्पा राबविण्यात आला होता आणि पहिल्या टप्प्याच्या अंमलबजावणी दरम्यान प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रातील दूध संकलनात 3 लाखावरून 5 लाख लिटर प्रति दिवस इतकी वाढ झाली. याशिवाय पशुपालन पूरक व्यवसायातही वाढ झाल्याने पशुपालकांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. हा अनुभव विचारात घेऊन प्रकल्पाचा दुसरा टप्पा राबविण्यास सुद्धा शासनाने मान्यता दिली आहे. या टप्प्यात विदर्भ मराठवाड्यातील सर्व 19 जिल्ह्यांचाही समावेश करण्यात आला आहे, तथापि यासाठी कोणतीही आर्थिक तरतूद करण्यात आली नाही. सदर महत्वाकांक्षी प्रकल्पाची अंमलबजावणी चालू वित्तीय वर्षात करण्यासाठी या अधिवेशनात शासनाच्या वतीनं अधिकाधिक निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात नांदगाव खंडेश्वर तालुका आहे, पापोळ हे गाव आपल्या देशाचे पहिले कृषी मंत्री माननीय पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचं ते गाव आहे. तिथे कृषी महाविद्यालय, कृषी विद्यापीठ शासकीय महाविद्यालय व्हावं अशी मागणी बऱ्याच वर्षांची आहे. मी वारंवार अधिवेशनात करतही आलो, ती सुद्धा मान्य करावी. आणि आमच्या इथे जे विमानतळ आहे, माझ्या मतदारसंघात ते विमानतळ आहे बेलोरा, त्याला सुद्धा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं नाव द्यावं अशी सुद्धा या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय रोहित पाटील. अध्यक्ष महोदय, पोलिसांच्या गृह कर्जाचा विषय मी आपल्या औचित्याच्या मुद्द्यातून मांडतोय. डीजी होम लोन योजनेअंतर्गत पोलिसांना घरे बांधण्यासाठी कमी व्याजदरात कर्ज मिळण्याची सुविधा आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचे अर्ज हे
पेंडिंग पडलेल्या आहेत आणि या अर्जांना अंतिम मंजुरी मिळत नाहीये. त्यामुळं अनेक पोलिसांचे कुटुंब हे नैराश्यामध्ये जातात. त्यामुळं डीजी होम लोनच्या प्रकरणामध्ये शासनाने तातडीने लक्ष घालावे अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा असा आहे की 2 टोल नाक्यांच्या मध्ये साधारण 60 किलोमीटरचं अंतर असावं असं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियमानुसार बंधनकारक आहे. आणि असं असताना सांगोला तालुक्यातील अनकळ या टोल नाक्यापासून कवठेमंकाळ तालुक्यातील बोरगाव या गावचा टोल नाका साधारण 52 किलोमीटरवरती आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांशी राज्य शासनाने चर्चा करून हा टोल नाका बंद करावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो. सन्माननीय किशोर जोरगेवार. अध्यक्ष महाराज, मी आपलं सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आपण औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलण्याची संधी दिली. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी उपस्थित करत आहे. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरतीची जाहिरात निघाली. त्याची 21, 22, 23 डिसेंबरला परीक्षा सुद्धा घेण्यात येत आहे. परंतु ती परीक्षा चंद्रपूर व विदर्भातील लगतच्या जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये न घेता ती पुणे, नाशिक, नांदेड या दूरवरच्या जिल्ह्यामध्ये घेतल्या जात आहे. लिपिक पदासाठी 261 आणि शिपाई पदासाठी 97 अशा 358 जागांसाठीची ही या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. राज्यातून 31,156 लोकांनी याच्यामध्ये अर्ज केलेला आहे. अध्यक्ष महाराज, याच्यातली गंभीर बाब अशी आहे की ही जी परीक्षा घेण्यात येत आहे या परीक्षेच्या घेण्याच्या पद्धतीबद्दल अनेक जे उमेदवार आहे ज्यांनी अर्ज केला आहे त्यांच्या मनामध्ये शंका आहे. या 1 एकरला जसं 40 गुंठ्यात 1 एकर होतोय तसं एका जागेचे 40 लाख रुपये त्या ठिकाणी भाव चालू आहे. 2-3 दिवसापासून सततचे फोन हे सुरू होत आहे. म्हणून आमची शासनाला विनंती मागणी असणार आहे की ही जी नोकर भरती होत आहे ही नोकर भरती झाली पाहिजे, कारण की बँकेच्यासाठी ते आवश्यक आहे. परंतु ही पारदर्शक पद्धतीने त्या ठिकाणी व्हावी ही सुद्धा या निमित्ताने औचित्याच्या मुद्द्यांच्या निमित्ताने मी आपल्याला मागणी करतोय. अध्यक्ष महाराज, एक महत्त्वाचा मुद्दा एक असा आहे की चंद्रपूर मेडिकल कॉलेज हे तयार झालेलं आहे. परंतु त्याकरता 100 कोटी जे साहित्य सामुग्री घ्यायला लागते ते मात्र त्याची तरतूद झालेली नाही आहे. माझी या ठिकाणी अजितदादा बसलेले आहेत, त्यांना विनंती असणार आहे की या ठिकाणी 100 कोटी मेडिकल कॉलेज दादा तयार झालेलं, अतिशय सुंदर अशी इमारत तयार झालेली आहे, सुंदर परिसर आहे. फक्त त्याला जे लागणारं साहित्य आहे बिना साहित्यानं ते चालू होऊ शकत नाही. MRI मशीन आली आहे, CT स्कॅन आहे, सर्व झालेलं आहे. 100 कोटी रुपये शासनाने तात्काळ द्यावे जेणेकरून त्या ठिकाणी 500 बेडेड हॉस्पिटल आहे ते सुरू होईल आणि विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांना त्याचा खूप मोठा फायदा होईल. मी धन्यवाद. आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. सीमाताई हिरे. नाशिक शहरातील पश्चिम विभागातून मी प्रतिनिधित्व करते. अध्यक्ष महोदय, या शहराची आणि मतदारसंघात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. शहरात गुन्हेगारी तसंच विनयभंग, खुनाचे प्रकार, बलात्कार, मुलं मुली पळवण्याचे प्रकार असे वाढल्यामुळे मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जी आता पोलीस स्टेशन आहे, अंबड पोलीस स्टेशन, याचं विभाजन व्हावं अशी मोठ्या प्रमाणात मागणी आलेली आहे. आमच्याकडे MIDC असल्यामुळे औद्योगिक कारखाने मोठ्या प्रमाणात आहे आणि गेल्या 8 वर्षापासून मी सतत या मागणीचा पाठपुरावा करत आहे. 3 वेळा ही फाईल वित्त विभागापर्यंत गेलेली आहे, परंतु आता तडीस जाणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे अंबड पोलीस स्टेशनचे विभाजन करून चुंचाळ येथे MIDC पोलीस स्टेशन नव्याने करण्यात यावे अशी मी औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे आपल्याकडे मागणी करते. सन्माननीय गोपीचंद पडळकर. अध्यक्ष महोदय, औचित्याचा मुद्दा मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माच्या रक्षणासाठी ज्यांनी महत्त्वपूर्ण काम केलं, ज्या वेळेस हिंदू धर्मावरती आक्रमणं झाली, मंदिरावरती आक्रमणं झाली, तेव्हा हिंदू धर्मावरती संरक्षणाचा पदर ज्या माऊलीनं धरला आणि या हिंदुस्थानातील हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केला, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं 300वे हे वर्ष आहे. आणि आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी मागणी आहे, मुंबईमधील मंत्रालयाच्या प्रवेशद्वाराच्या पॅसेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांची तैलचित्र लावलेली आहेत. त्या ठिकाणी या 300वे वर्षाच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं तैलचित्र लावण्यात यावं
अशी सूचना आपल्या माध्यमातून मी सरकारकडे मांडतो. हा महाराष्ट्र बहुजनांचा आहे, हा महाराष्ट्र 12 बलुतेदारांचा, 18 पगड जातींचा, भटक्या विमुक्तांचा आहे, ओबीसींचा आहे, मायनर ओबीसींचा आहे. आपण सगळ्यांच्या भाषणामधून ऐकतो, परंतु त्याचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी विनंती आहे, विधान भवन मुंबई विधानसभा हॉल असेल, विधान परिषदेचा हॉल असेल, मंत्रालयाचा पॅसेज असेल किंवा नागपूर विधानसभा विधान परिषद, या सर्व दालनांमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी या देशासाठी काम केलेलं आहे, या देशासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे, मग त्यामध्ये महाराजा यशवंतराव असतील, सुभेदार मल्हारराव होळकर असतील, नरवीर राजे उमाजी नाईक असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये तिसरा डोळा म्हणून जे काम केलं ते बहिर्जी नाईक असतील, बिरसा मुंडा असतील, अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल, संत भगवान बाबा, महर्षी वाल्मिकी, महात्मा बसवेश्वर, होता जीवा म्हणून वाचला शिवा जीवा महाले, छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मी जन्माला आलो नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मृत्यू येतोय, असा मृत्यू समोर असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती म्हणून पालखीत बसणारे शिवा काशीदांचा फोटो हा या मंत्रालयामध्ये लागला पाहिजे. नरहरी सोनार, संत रोहिदास, विष्णुपंत दादरे, अन्य महापुरुष असतील, या सगळ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये सरकारनं येत्या 2 महिन्याच्या आतमध्ये नियोजन करून हे सगळे महापुरुषांची तैलचित्र जिथं जिथं सन्मानपूर्वक लावता येतील तिथं तिथं लावण्याच्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारकडे विनंती करतोय. सन्माननीय वरुण सर देसाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझ्या वांद्रे पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये खार 3 बंगला परिसर आहे. या परिसरामध्ये 1050 साधारणतः झोपड्या आहेत, ज्याचं पुनर्वसन हे गेले अनेक वर्षांपासून रखडलेलं आहे. हे पुनर्वसन रखडलंय कारण ही संपूर्ण वसाहत आणि ही जमीन ही पश्चिम रेल्वेच्या मालकीची आहे. गेल्या अनेक वर्षांपासून करस्पॉन्डन्स हे वेस्टर्न रेल्वे सोबत होत आहे आणि पश्चिम रेल्वेने सुद्धा तशी तयारी दाखवलेली आहे. पण ती जोपर्यंत मालकी ही राज्य सरकारकडे येत नाही तोपर्यंत आपण तिकडे कोणताही SRA प्रोजेक्ट राबवू शकत नाही. या सगळ्या 1050 झोपड्यांचं बायोमेट्रिक झालेलं आहे, सर्वे झालेला आहे, सगळ्यांचा कन्सेंट आहे. असं होऊन सुद्धा गेले 15 वर्षांपासून हा पुनर्वसन संपूर्ण रखडलेला आहे. त्यामुळे धारावी पुनर्वसन प्रकल्पामध्ये जशी राज्य सरकारने एक ट्रान्सफर फी देऊन रेल्वेची जमीन ही राज्य सरकारकडे हस्तांतरित करून घेतली, तशी माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे की खार 3 बंगला परिसरातील सुद्धा ही सगळी जमीन ट्रान्सफर फी भरून ही आपल्याकडे करून घ्यावी, जेणेकरून इकडच्या लोकांना त्यांच्या हक्काची पक्की घरं मिळवता येतील. आणि त्याच सोबत एक छोटा दुसरा मुद्दा की बेहराम नगरची सुद्धा जी काय संपूर्ण जमीन आहे याच्यामध्ये सुद्धा जेव्हा गेल्या वेळी पश्चिम रेल्वेने सर्वे केला होता तेव्हा काही गावठाणातली जमीन जी गेले वर्षानुवर्ष तिकडचे स्थानिक लोक राहत आहेत त्याच्यावर सुद्धा मालकी हक्क हा रेल्वेने दाखवला गेलेला आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून तिकडच्या लोकांची ही विनंती आहे की परत एकदा महसूल विभागाच्या मार्फत पुनर्सर्वे व्हावा आणि गावठाणाची जमीन ही गावठाण म्हणूनच दाखवावी. धन्यवाद. मोनिकाताई राजळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील जवळपास सातत्याने 2 वर्षापासून वारंवार मी मागणी करते, पाठपुरावा करते. माझ्या दोन्ही तालुक्यामध्ये नवीन बस मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. जवळपास पाथर्डी आगारात 56 बस आणि शेवगाव आगारात 55 बस आहेत, परंतु खूप जुन्या झाल्यामुळे वारंवार ते बंद पडतात. प्रवाशांची, विद्यार्थ्यांची, महिलांची, ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय या ठिकाणी होते आणि त्यावेळेस अनेकदा आंदोलने होतात, त्याच्यावर उपोषण केलं जातं आणि माध्यमामध्ये सरकारच्या आणि या ST महामंडळावर नाराजी व्यक्त करत असताना माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की आमच्या शेवगाव आणि पाथर्डी आगारासाठी जवळपास 20 म्हणजे शेवगावला 20 आणि पाथर्डीला 20 अशा नवीन बसची मागणी केली आहे. विभाग नियंत्रक असेल, या विभागाचे MD असतील, मागच्या सरकारच्या काळात मंत्री महोदय असेल, यांना सातत्याने मागणी केलेली आहे. परंतु टेंडर होतंय, मिळतंय, नवीन बसेस येत आहे अशी वारंवार सांगितलं जातं, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही आणि एक प्रकारचा असंतोष सर्व प्रवासी असतील, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिकांमध्ये आहे.
माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की लवकरात लवकर या नवीन बस आमच्या शेवगाव पाथर्डी आगारासाठी उपलब्ध करून द्याव्यात. धन्यवाद. अंतरापूरकर. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. नांदेड जिल्ह्यातील माझ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील बिलोली तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत एकूण 68 कामापैकी केवळ 2 कामे पूर्ण झालेली आहेत. उर्वरित 66 कामे ही अद्याप प्रलंबित आहेत. तसेच देगलूर तालुक्यातील 78 कामापैकी केवळ 2 कामे पूर्ण झालेली आहेत. येथील 76 कामे हे प्रलंबित असून संबंधित विभाग व कंत्राटदार यांच्या ढिसाळ नियोजनामुळे व संबंधित जिल्हा परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या संगणमताने हे काम अतिशय संत गतीने चालू असल्याचं संबंधित कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून त्यांची देयके थांबवण्यात यावीत व कारवाई करावी, मी या ठिकाणी औचित्य मांडत आहे. अध्यक्ष महोदय, तसेच माझ्या मतदारसंघातील औद्योगिक मालवाहतुकीचा खर्च 5 ते 60% कमी म्हणून लॉजिस्टिक हबच्या पर्यायाकडे बघितले जात आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रात लॉजिस्टिक धोरण 2024 मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना व नांदेड देगलूर प्रादेशिक लॉजिस्टिक हब उभारण्याचे प्रस्तावित आहे. यातून केवळ उद्योगाला चालना होणार नसून माझ्या मतदारसंघातील बराचसा तरुण वर्ग हा नोकरीकरिता हैदराबाद, पुणे, मुंबई या ठिकाणी दरवर्षी जात असतो. त्यांना कुठेतरी आमच्या मतदारसंघातच नोकरी मिळण्यासाठी अतिशय हे महत्त्वाचं ठरणार आहे. निदान जे अनेक वर्ष जे तरुण आज पुणे, मुंबई, हैदराबाद जात आहेत त्यांच्या जीवनमानावरती त्याचा निश्चितपणे परिणाम होतो आहे. त्यांच्या परिवारापासून ते आज दूर राहत आहेत. त्यामुळे माझी या ठिकाणी अध्यक्ष महोदय विनंती आहे की औद्योगिक मालासाठी तसेच या ठिकाणी उद्योगधंद्याच्या माध्यमातून जो आज विकास मतदारसंघाचा होणार आहे तो निश्चितपणे येत्या काळात या लॉजिस्टिक हबच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण व्हावा, मी अशी या ठिकाणी विनंती या ठिकाणी करून थांबतो. धन्यवाद. सन्माननीय हेमंत ओगले. अध्यक्ष महोदय, मी एक औचित्याच्या मुद्द्याबद्दल आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आपल्या. अध्यक्ष महोदय, श्रीरामपूर राहुरी मतदारसंघामधून मी येतोय. श्रीरामपूर तालुका, श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर येथील माजी विधानसभा सदस्य श्री भाऊसाहेबजी कांबळे हे दिनांक 20/11/2024 रोजी मध्यरात्री 1 वाजता मातापूर तालुका श्रीरामपूर येथून श्रीरामपूर या ठिकाणी येत असताना त्यांच्या वाहनावरती गोळीबार झाला होता. त्यानंतर माजी विधानसभा सदस्य यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी माहिती देऊन 3 अज्ञात व्यक्तीविरोधात 20/11/2024 रोजी फिर्याद दाखल केली होती. माजी विधानसभा सदस्यांवरती गोळीबार होण्यासारखा गंभीर गुन्हा घडून सुद्धा अद्याप या प्रकरणी एकही आरोपी अटक झालेला नाहीये. त्याचबरोबर माजी विधानसभा अध्यक्ष ज्या दिवशी विधानसभा चालू होती त्यावेळेस पहिल्या दिवशी या ठिकाणी येऊन गॅलरीमध्ये बसले होते. तेव्हापासून आम्ही विनंती करत होतो की हा मुद्दा आम्हाला उपस्थित करू द्या. ते माननीय SP साहेब असतील, PI साहेब असतील यांना त्यांनी 3 ते 4 वेळा विनंती केली आहे, परंतु यावरती काहीही कारवाई झालेली नाहीये. तर याच्यावरती फार महत्त्वाचा विषय अध्यक्ष, जर विधानसभा सदस्य 2 वेळेस ज्यांनी या सभागृहाचं प्रतिनिधित्व केलं त्यांना जर न्याय मिळत नसेल तर सामान्य जनतेने कुठे जायचं, हा एक मुद्दा होता अध्यक्ष महोदय. दुसरा मुद्दा, राज्यातील आधार केंद्र चालकांवरती सध्याला बेरोजगारीचं संकट येत आहे. राज्यातील आधार केंद्र हे MahaIT या शासकीय कंपनी मार्फत विलेज लेवल एंटरप्रेनर्स यांच्या माध्यमातून चालवण्यात येत आहेत. नागरिकांचे शासकीय आधार किट वापरून आधार कार्ड व साठी नोंदणी व दुरुस्ती करण्याचं काम यांच्याकडे 2011 सालपासून करतायत ही मुलं. परंतु आता असं कळत आहे की ITI लिमिटेड आणि रेलटेल कॉर्पोरेशन लिमिटेड या केंद्र सरकार संलग्नित कंपन्यांना आधार नोंदणी करता एजन्सी म्हणून सरकारने मान्यता दिलेली आहे. जर असं झालं तर ही मुलं 2011 पासून जे काम करतायत ती बेरोजगार होणार आहेत आणि याच्यातून बेरोजगारीचा मोठा प्रश्न पूर्ण राज्यभर तयार होणार आहे. याच्यावरती एक आपण थोडासा विचार करावा. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब सेवा पूर्व परीक्षा 2022 या परीक्षेची 2022च्या जून महिन्यामध्ये घोषणा करण्यात आली होती. यामध्ये 603 PSI पदाचा समावेश होता. ऑक्टोबर 2022 मध्ये पूर्व परीक्षा
एक वर्ष उशिराने ऑक्टोबर 2023 मध्ये मुख्य परीक्षा पार पडले. यानंतर मे जून 2024 मध्ये मैदानी चाचणी परीक्षा पार पडल्या. यात यशस्वी उमेदवारांची सर्वसाधारण निवड यादी ऑगस्ट 2024 रोजी जाहीर झाली. परंतु सर्वसाधारण निवड यादी जाहीर झाल्यानंतर पुढील 15 दिवसात अंतिम यादी जाहीर होणे अपेक्षित असताना आज डिसेंबर अखेर अजूनपर्यंत याची यादी जाहीर झालेली नाही. या संदर्भात आपण निर्देश द्यावेत ही विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी औचित्याच्या मुद्द्यामार्फत माझ्या दैसर विधानसभेतील पाणी प्रश्नावरती सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की अध्यक्ष महोदय, कुठलाही पाणी कट नसताना गेले 3-4 महिन्यापासून दैसर विधानसभामध्ये उत्तर विभागातील म्हात्रेवाडी असेल किंवा जयवंत सावंत रोड असेल, म्हाडा कॉलनी असेल किंवा सेंट्रल वॉर्डमधील पैनगर असेल, गांजावाला अपार्टमेंट असेल, एक्सर असेल, ह्या सर्व ठिकाणी पाणी कट आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या दैसर नॉर्थ हे मुंबईतलं शेवटचं टोक आहे आणि माझ्या एरियामध्ये सॉसर एरिया असल्या कारणाने टनेल मार्फत येणाऱ्या पाण्याचं प्रेशर हे कायम कमी असतं आणि त्यामुळे लोकांना पाणी पुरवठा हा होत नाहीये. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, जुन्या जीर्ण झालेल्या गावठण असतील, कोळीवाड्या असतील, इकडच्या जलवाहिन्या ह्या बदलण्यासाठी वारंवार महापालिकेला कळवून सुद्धा त्या जलवाहिन्या बदलल्या जात नाहीयेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आपण पर हेड मुंबई महानगरपालिका 135 लिटर पर पर्सन पाणी देते, पण म्हाडा वसाहतीमध्ये पर पर्सन 90 लिटर पाणी देते. पण म्हाडा वसाहतीमध्ये पण सुद्धा एकेका रूम मध्ये 8-8 लोक राहत असतात. तरी आपणामार्फत विनंती करते की ज्याप्रमाणे इतरांना पर हेड 135 लिटर पाणी पुरवठा होतो त्याचप्रमाणे म्हाडा कॉलनी मध्ये सुद्धा करण्यात यावा ही विनंती करते. अध्यक्ष महोदय, शेवटचा प्रश्न आहे की मुंबई महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांना निवडणुकीच्या कार्यालयामध्ये आमचं पाणी खातं आणि आरोग्य खात्याचे अधिकारी देतात. इलेक्शनच्या वेळेला लोकांची खूप त्रास होतो, म्हणून आपल्या मार्फत सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की शासनाने कायमस्वरूपी निवडणुकीचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची भरती करून घ्यावी व इलेक्शनच्या वेळेला मुंबई महानगरपालिकेचा पाणी पुरवठा आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी घेऊ नयेत. धन्यवाद. विजयसिंग पंडित. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी खालील सार्वजनिक महत्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. महाराष्ट्र राज्यातील युवकांमधील कौशल्यांना चालना मिळण्याबरोबरच राज्यातील उद्योगांना कुशल मनुष्यबळ मिळावे या हेतूने महायुती शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे राज्यातील 1,19,700 तरुणांना प्रशिक्षणात सहभाग नोंदविता आला. या योजनेचा कालावधी 6 महिन्याचा आहे. या तरुणांना विद्यावेतन देण्याची तरतूद या योजनेत आहे. बीड जिल्ह्यात सुमारे 4,500 तरुण या योजनेत सहभागी असून त्यांना 10 कोटी रुपयांचे विद्यावेतन मिळणे अपेक्षित आहे. मात्र काही तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणीमुळे अनेक तरुणांना वेळेवर विद्यावेतन मिळालेले नाही. योजनेत सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी उदरनिर्वाहाचे साधन उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शासनाने उपाययोजना करावी. योजनेचा कालावधी पुढील 6 महिन्यासाठी वाढवण्याचा निर्णय घ्यावा आणि ज्या उमेदवारांचे विद्यावेतन थकीत आहे त्यांना नियमित विद्यावेतन सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास करू इच्छितो. दुसरा एक महत्त्वाचा. सन्माननीय शंकर जगताप. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष साहेब. मी औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे चिंचवड विधानसभेतील निळे पूररेषामधील अधिकृत बांधकामाच्या बाबतचा मी इथे मुद्दा उपस्थित करू इच्छितो. चिंचवड विधानसभेतील 30 वर्षापूर्वीपासून चिंचवड असेल, रावेत, वाकड, तातवडे, पुनवडे, सांगवी, पिंपळेगुरव येथील पवना नदीच्या पात्रालगतच्या दाट वस्तीत पूररेषा बाधित क्षेत्रातील अधिकृत इमारती जीर्ण झाल्या असल्याने त्या परिस्थितीतील बिल्डिंगमधील पार्किंग अपुरी पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये
त्या जुन्या सोसायटींचं पुनर्विकासासाठी प्रस्ताव महाराष्ट्र एकात्मक विकास नियंत्रण प्रोत्साहन नियमावलीच्या UDCPRच्या निर्देशानुसार सादर करण्यात आले होते, परंतु 30 जानेवारी 2023च्या सुधारित UDCPRच्या 11.2.8 अन्वये पाटबंधारे विभागाने निर्देशित केलेल्या पूरनियंत्रित रेषेतील निळ्या रेषेच्या क्षेत्रात विकास हस्तांतरित हक्क म्हणजेच TDR वापरण्यास परवानगी नाकारल्यामुळे पूर रेषेतील अधिकृत बांधकामांना अतिरिक्त TDR वापरण्यास परवानगी दिली जात नसल्याने पुनर्विकासासाठी म्हणजेच रिडेव्हलपमेंट प्रस्ताव दाखल केलेल्या इमारतीतील रहिवाशांमध्ये अनिश्चिततेचं वातावरण तयार झालेले, तिथे प्रचंड चीड निर्माण झाली. त्यामुळे पूर रेषेतील रहिवासी क्षेत्रातील सुमारे 6,51,000 चौरस मीटर क्षेत्राचे रिडेव्हलपमेंट हा थांबलेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच महापालिकेचा इन्कम सोर्स पण थांबलेला आहे. तरी माझी सभागृहाला विनंती आहे की निळ्या पूर रेषेतील बाधित जुने अधिकृत बांधकामांना वाढीव TDR देऊन पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करावा व पिंपरी चिंचवड महापालिकेतील डेव्हलपमेंट चार्जेसच्या द्वारे प्राप्त होणारे सुमारे जवळपास 1200 कोटीचा महसूल बुडत आहे, तो महसूल न बुडता रिडेव्हलपमेंट प्रस्तावित सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना दिलासा द्यावा. धन्यवाद. विक्रम पाचपुते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी नगर श्रीगोंदा विधानसभा क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतो. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या माध्यमातून एक बाब आपल्या निदर्शनास आणायची होती. आमच्या मतदारसंघामध्ये कुकडीचं आवर्तन सुटलेलं आहे अध्यक्ष महोदय, आणि हे आवर्तन सुटत असताना मधल्या काळामध्ये कुकडीच्या प्रमुख ज्या चाऱ्या आहेत याचा आस्तरीकरणाचं टेंडर सुद्धा झालेलं आणि वर्क ऑर्डरसाठी हे काम प्रलंबित आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचा हा जो कुकडी प्रकल्प आहे हा आमच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा आहे, कारण माझा मतदारसंघ हा पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे. आमच्याकडे पाऊस खूप कमी होतो, त्यामुळे आवर्तनावरती आमचं सगळं इरिगेशन अवलंबून असतं. आमचा मतदारसंघ जवळजवळ 72% हा पाटपाण्यावरती इरिगेटेड आहे आणि साधारण एक 12 ते 13% हे उचल पाण्यावरती आम्ही इरिगेशन करत असतो. हे सगळं होत असताना कुकडी जो प्रकल्प आहे या प्रकल्पातनं अध्यक्ष महोदय पारनेर, श्रीगोंदा, त्यानंतर खाली कर्जत, जामखेड आणि करमाळा या 4 मतदारसंघासाठी जवळजवळ 14 TMC इतकं पाणी आरक्षित आहे. पण आतापर्यंतचा अनुभव पाहिला अध्यक्ष महोदय तर 10.5 TMC पाणी आम्हाला दरवर्षी मिळत असतं. आणि हे पाणी जे कमी पडतंय याची कमतरता भरून काढण्यासाठी आम्ही सातत्याने एक मागणी कायम करत आलोय, तो म्हणजे डिंबे ते माणिकडो हा बोगदा अध्यक्ष महोदय होणं गरजेचं आहे. म्हणजे तसं पाहिलं तर डिंब्यापासून येडगावला जो चारी चालू आहे, कॅनल आहे, या कॅनलचं अध्यक्ष महोदय 55 किलोमीटरसाठी 300 कोटी इतका निधी आतापर्यंत खर्च झाला आणि आणखी 74 कोटीचा आता टेंडर अध्यक्ष महोदय निघालेला आहे. जर डिंबे माणिकडो बोगदा झाला तर 55 किलोमीटरच्या ऐवजी आमच्याकडे येडगावमध्ये डिंब्यातनं माणिकडो मार्गे पाणी हे 18 किलोमीटर मध्ये अध्यक्ष महोदय येईल. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की आपण शासनाच्या या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, यांना नक्कीच कुकडीचा खूप चांगला अभ्यास आहे. एखादी बैठक आम्ही 4 जे लोकप्रतिनिधी आहेत यांची आणि शासनामार्फत लावली तर या बोगद्याला नक्कीच कुठेतरी एक प्राधान्य मिळू शकेल अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघातील आटपाडी तालुक्यामध्ये ब्रिटिशकालीन तलाव आहे, त्या राजेवाडी तलावाच्या वरती त्या पुजारवाडी गावच्या हद्दीमध्ये त्या ओढ्यावरती जलसेतूचं काम गेले 2 वर्ष त्या ठिकाणी रखडलेलं आहे. पहिल्या टर्मला संधी जास्त आहे. विनंती आहे, माझ्या औचित्याच्या मुद्द्यातून या ठिकाणी विनंती आहे, जे जलसेतूचं काम रखडलेलं आहे ते रखडलेलं काम ताबडतोब या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात. कारण याचा सगळा परिणाम त्या भागातील पुजारवाडी, पांढरेवाडी, उंबरगाव, दिगंज आणि खवसपूर या सर्व गावातील शेतकऱ्यांच्यावरती त्याचा गंभीर परिणाम होतोय. शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड नाराजी आहे. पहिल्यांदा असं झाले की हा तलाव पावसाच्या अतिरिक्त पाण्यानं वाहून जाणारा दादा हा तलाव पहिल्यांदा भरून घेतलाय. जलसेतूचं काम 2 वर्ष रखडले, तो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट करावा आणि ताबडतोब दुसऱ्या कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन ते काम पूर्ण करण्यासाठी दादा सूचना व्हावी अशी माझी विनंती आहे. आणि दादा, शेडगेवाडी नावाचे एक गाव आहे आटपाडी तालुक्यामध्ये. आटपाडी नगरपंचायत झाल्यानंतर ते गाव त्या नगरपंचायतून वगळलं. ते गाव आज ग्रामपंचायत नाही, कुठल्याही ग्रामपंचायतच्या अंडर नाही. त्या गावाचा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्या गावाला ताबडतोब सेपरेट ग्रामपंचायत व्हावी अशी विनंती आहे. आणि
खानापूर येथे छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं. गेले अनेक दिवस तो प्रश्न प्रलंबित आहे, तो प्रश्न लवकर मार्गी लागावा. मी अध्यक्ष महोदय या औचित्याच्या मुद्द्यातून ह्या सभागृहाला विनंती करतो की ही तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावी. धन्यवाद. सुनील राऊत, दिलीप बनकर, सुनील कांबळे, सिद्धार्थ खरात, अमोल पाटील, संतोष दानवे, नारायण पाटील, विकास ठाकरे, सुधीर मुनगंटीवार, संजय पुराण. औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. राज्यात MPSC मार्फत महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजित गट ब सेवा पूर्व परीक्षा 2022 या परीक्षेची जाहिरात 23 जून 2022 रोजी प्रसिद्ध करण्यात आले. परंतु या पूर्व परीक्षेत उत्तीर्ण उमेदवारांची मुख्य परीक्षा तब्बल 1 वर्ष उशिरा म्हणजे ऑक्टोबर 2023 ला पार पडले. त्यानंतर मुख्य परीक्षेत उत्तीर्ण उमेदवारांची मैदानी चाचणी नियोजित वेळेपेक्षा 3 महिने उशिराने म्हणजे 2024 दरम्यान पार पडले. मैदानी चाचणी उत्तीर्ण उमेदवाराच्या मुलाखती ऑगस्ट पर्यंत घेण्यात आला असून उत्तीर्ण उमेदवारांची सर्वसाधारण निवड 1 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर करण्यात आली. परंतु सर्वसाधारण निवड यादी जाहीर झाल्यानंतर 15 दिवसात MPSC कडून अंतिम निकाल जाहीर करणे अपेक्षित असताना सुद्धा आज 4 महिने लोटून या परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला नाही. ही परीक्षा देणारे बहुतांश उमेदवार ग्रामीण आदिवासी भागातील गरीब कुटुंबातील असून आर्थिक व मानसिक तणावात आहेत. त्यामुळे पूर्वीच या परीक्षेच्या निकालात 2 वर्ष उशीर झालेला आहे. तरी MPSC कडून तातडीने अंतिम निकाल जाहीर करण्याची शासनाला विनंती करतो. श्रीमती मंजुळा गावित, रत्नागर गुट्टे, हरिश्चंद्र भोये, धर्मराम बाबा अत्राम, संजयजी मेश्राम, बाबूराव कदम उपस्थित आहे सर. घ्या ना, बोला बोला सर. 6 फुटाचा आहे सर मी. बोला ना. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी उमरेड मतदारसंघामधून येतो आहे, नागपूर जिल्हा 51 नंबर. मागच्या 24 मार्चला आमचे जे आमदार होते त्यांनी पक्षांतर करून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली आणि आमदार निधी 24-25चा 3,20,00,000 हे अजूनपर्यंत आमच्या मतदारसंघाला प्राप्त झालेला नाहीये. मी तुमचं ध्यान आकर्षित करू इच्छितो अध्यक्ष महोदय की आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत समर्पित अथवा अखर्चित राहिलेला निधी उपलब्ध करून देण्याबाबत मार्गदर्शन सूचना परिपत्र क्रमांक 1482 16 डिसेंबर 21 अन्वय हा निधी प्राप्त झाला पाहिजे. मी आधीच नमूद केलेलं आहे की मागच्या वर्षी 23-24 मध्ये पाणी टंचाईच्या मुद्द्यावरती एकही प्रस्ताव भिवापूर तालुक्यामध्ये झाला नाही. मग आम्ही पाणी कसं द्यावं? कमीत कमी हा निधी जर उपलब्ध झाला तर मला असं वाटतं की या गोष्टींवरती आम्ही खर्च करून ज्या आवश्यक बाबी आहेत ते आम्ही पूर्ण करू शकू. आणखी सुरेश धस. नाही सर, मला 1 मिनिट आणखी द्या प्लीज सर. सर, एक महत्वाचा मुद्दा आहे. मुद्दा वाचायला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय VP नायक साहेब यांच्या जन्मशताब्दी वर्ष 2013 मध्ये जाहीर केल्यानुसार नागपूर शहराचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी घोषणा केलेल्या बंजारा समाज या सभागृहाचा कामकाजाबाबत अजून काहीही प्रगती झाली नाही. मला असं वाटतं की आदरणीय VP नायक साहेबांचा एक मोठा काम आहे या महाराष्ट्रामध्ये सर, आणि 10 वर्षाच्या वरती ते मुख्यमंत्री राहिलेले आहे. त्यांच्या बाबत हा जो आदर आहे ते आपण व्यक्त करायला पाहिजे आणि हा जो कार्यक्रम आहे पुढच्या 5 वर्षामध्ये. बाबूराव कदम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. बाबूराव कदम. अध्यक्ष महोदय, हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील लाईटचा प्रश्न गंभीर झालेला आहे.
लाईट कमी दाबानं मिळत असल्यामुळं ट्रान्सफॉर्मर फेल होण्याचे प्रमाण अतिशय वाढलेले आहे. आम्हाला आज घडीला हातगाव आणि हिमायतनगर तालुक्यात 50 तरी नवीन ट्रान्सफॉर्मर पाहिजेत. हे देण्यासाठी आपण सरकारच्या वतीनं सहकार्य करावं. त्याचबरोबर शेतकरी शेतमजूर रात्रंदिवस अंधारात शेतात काम करावे लागते. अशा वेळी साप चावल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात आढळून येतात आणि अशा परिस्थितीत आम्ही ज्यांच्याकडे भेटायला जातो आपण त्यांना काही मदत करू शकत नाही. जे नैसर्गिक आपत्तीमध्ये जसं वीज पडल्यावर त्यांना कुटुंबाला 4 लाख रुपये, पुरात वाहून गेला तर 4 लाख रुपये मदत शासनाच्या वतीनं दिली जाते. त्याच पद्धतीनं साप हा सुद्धा नैसर्गिक आपत्तीसारखंच आहे समजून याला साप चावल्यावर शेतमजूर आणि शेतकरी यांना मदत देण्यास, त्यांच्या कुटुंबियाला मदत देण्यासाठी मी आपल्या समोर हा प्रश्न उपस्थित करू इच्छितो आणि त्यांना मदत करावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, बऱ्याच शेतकऱ्यांचे ऊस जळाल्याचे प्रमाण वाढले आहे. अशा वेळी महावितरणकडून कुठल्याही परिस्थितीत मदत दिली जात नाही, परंतु साखर कारखाने त्या ऊसाला नेल्याच्या नंतर 20% कपात करून घेतात. एकतर त्यांचा पहिला ऊस जळालेला राहते, एकतर ऊसाची त्यांच्यात घट होते शेतकऱ्याची. 50-60 टन होणारा ऊस 30 टनावर येते आणि कारखाने त्याच्यातून 20% मायनस करतात वेट वजनामध्ये. तर कारखान्याला आपल्याकडून काय जे झाली ते मदत करा, परंतु शेतकऱ्याला कपात करू देऊ नका, एवढा मी या प्रसंगी सांगू इच्छितो. शांताराम मोरे. अध्यक्ष महोदय, शांताराम मोरे, राघवेंद्र पाटील, हे नंबर आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरनं या पवित्र सभागृहामध्ये मी माझा विषय मांडतोय. महाराष्ट्र शासनाचं लक्ष या आमच्या धुळे तालुक्याच्या मतदारसंघाच्या राज्यात कृषी विभागामार्फत शेतकरी बांधवांना सक्षम करण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा योजना सुरू झाली आणि योजनेच्या माध्यमातून ठिबक सिंचन, तुषार सिंचन म्हणजेच स्प्रिंकलर आणि शेततळ्यामध्ये अस्तरीकरण, अल्पभूधारक शेतकऱ्यांना पाण्यासाठी विहिरीची योजना, विहिरीला पाणी देण्यासाठी पाईपलाईनची योजना, पॉली हाऊस अशा विविध योजनांचा समावेश या पोखरा योजनेमध्ये आहे. राज्यातील पहिल्या टप्प्यात 16 जिल्ह्यांचा समावेश तिथं झाला. दुसऱ्या टप्प्यात 5 जिल्ह्यांच्या नावाने समावेश करण्यात आला असल्या आणि 7,000 शेतकऱ्यांना, पात्र लोकांना तिथं लाभ मिळणार आहे. आणि माझी विनंती असणार आहे की धुळे जिल्ह्याचा सुद्धा समावेश, जेणेकरून आमचा धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा कायम शोषित, पीडित आणि कायम दुष्काळी असा आमचा मतदारसंघ राहिलेला आहे आणि म्हणून त्या मतदारसंघासाठी या योजनेमध्ये समावेश व्हावा याची मी मागणी करतो. व तसेच सुलभाताई गायकवाड. एक मिनिट अध्यक्ष महोदय, एकच मिनिट फक्त. अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याला आधी या धरणाला 40 वर्ष पूर्ण व्हायला लागले अध्यक्ष महोदय, आणि 40 वर्षानंतर जरी हा अक्कलपाडा धरण पूर्ण झाला असेल तरी 100% क्षमतेने तो भरत नाही आणि तो अक्कलपाडाचा धरण 100% क्षमतेने भरला गेला पाहिजे याच्यासाठीचा प्रस्ताव आम्ही या शासनाला पाठवलेला आहे. डाव्या आणि उजव्या कालव्याला कॉन्क्रिटीकरणाचं, सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरणाचा प्रस्ताव हा आम्ही शासनाला सादर करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये हे अस्तरीकरण मंजूर करून आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी तिथं लाभ मिळावा याच्यासाठीची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या सुलभाताई गायकवाड. 8 वर्षामध्ये 5 मिनिट. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलणं दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. माझा 142 विधानसभा, तिसगाव नाका ते सिद्धार्थनगर ते काटे मानवली नाका यू टाईप रस्ता हा कल्याण रेल्वे स्टेशनकडे जाणारा रहदारीचा व वाहतुकीचा एकमेव रस्ता आहे. कल्याण पूर्वेतील वाढती लोकसंख्या तसेच कल्याण पूर्वेतील वेगाने विकसित होणारा भाग विचारात घेता भविष्यात कल्याण रेल्वे स्टेशनवर दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांचा विचार करता लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होणे आवश्यक आहे. या रस्ता रुंदीकरणामुळे हजारो मालमत्ता धारक बाधित
होत आहेत. नुकसान होणाऱ्या नागरिकांवर देखील कोणताही अन्याय होणार नाही याबाबत लक्षात घेऊन तातडीने बाधित नागरिकांचे व पुनर्वसन करून रस्ता रुंदीकरण करण्याचे आदेश आपल्या माध्यमातून शासनाला द्यावेत ही विनंती. तसेच मंदाताई म्हात्रे. अध्यक्ष महोदय, एक मिनिट अध्यक्ष महोदय, तसेच शासनाने पायाभूत सुविधेसाठी आणि पाणी पुरवठा भरीत तुर्तीत केली असून माझ्या आपल्या मार्फत शासनाला अशी विनंती आहे की माझ्या मतदारसंघातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता पाणी पुरवठा भरीत तरतूद करून मोठे जलकुंभ तसेच नवीन पाईपलाईनसाठी तातडीची निधी उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच कल्याणपूर मतदारसंघात क्रीडा संकुलासाठी आरक्षित असलेल्या जागेवर गार्डन क्रीडा संकुल उभारण्यासाठी तातडीने निधी तरतूद करून द्यावी अशी विनंती करते आपणास. अध्यक्ष महोदय, मला हे 2 शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपले आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नवी मुंबई महानगरपालिकेच्या पाण्याच्या नवीन पर्याय स्तोत्राबाबत नवी मुंबई शहर हे विकसित शहर म्हणून नावारूपाला आलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे पाण्याचे नवीन स्तोत्र शोधणे व निर्माण करणे एकमेव महत्त्वाचे काम आहे. नवी मुंबई हे वेगाने विकसित होणारे शहर असल्याने त्यासाठी पाण्याची मागणी वाढत आहे. सद्यस्थिती नवी मुंबई शहराची वाढती लोकसंख्येप्रमाणेच वाढणे, पंतप्रधान आवास योजनेतून सिडको निर्मिती, जुन्या इमारतीचे पूर्ण बांधणी, गावठण परिसर, मोठ्या प्रमाणात होणारी बांधकामं व MIDC क्षेत्रात वाढणारी झोपडपट्टी, औद्योगिक क्षेत्रातील जागेवर निर्माण होणारा टोले जंगल, निवासी इमारती यासाठी अतिरिक्त पाणी लागत असणे, भविष्यात पाण्याची वाढती गरज असणे, नवी मुंबईकरांना मोरबे धरणातून होणारा पाणीसाठा कमी पडतो यासाठी महानगरपालिकेने अतिरिक्त पाण्याचं स्तोत्र निर्माण करण्यासाठी लक्ष केंद्रित करणे गरजेचे असणे, भविष्यात वाढत्या शहराची तहान भागवण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेने प्रयत्न करणे, त्यासाठी महानगरपालिकेचे रायगड जिल्ह्यातील टाटा बोईसर पॉवर मीरा हायड्रो इलेक्ट्रॉनिक्स प्रकल्पातून अंबा व कुंडलिका नदीतून वाहून जाणारे 800 MLD पाणी मोरबे धरणातून भोकरपाडा जलशुद्धी केंद्रापर्यंत खेचून आणण्याची योजना असणे, 800 MLD पाणी साठवण्यासाठी महानगरपालिकेकडे पर्यायी स्टोरेज व्यवस्था असणे, एवढे पाणी साठवण्याची क्षमता भोकरपाडा जलशुद्धी केंद्रामध्ये असणे, तांत्रिकदृष्ट्या भोकरपाडा जलशुद्धी केंद्र यासाठी सक्षम असणे, तसेच रायगड जिल्ह्यातील टाटा पॉवर मीरा हायड्रो इलेक्ट्रॉनिक्स प्रकल्पाचे पाणी मोरबे धरणामध्ये पाईप लाईनद्वारे आणणे ठरवणे याकरता नवी मुंबईसाठी पाण्याचे नवीन पर्याय स्तोत्र करण्याची तातडीने कारवाई करणे व शासनाच्या हे निदर्शनास आणून देत आहे. धन्यवाद. सुरेशजी धस. नाही हो, मला मग झापलं होतं, तिथं उभा राहू नको मग. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे बीड जिल्ह्यातील जिजाऊ मल्टीस्टेट, ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट, मातोश्री राजधानी मल्टीस्टेट, मराठवाडा अर्बन माजलगाव या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकांनी अध्यक्ष महोदय जवळपास 5,500 कोटी रुपयाच्या ठेवी ह्या ठेवीदारांच्या बुडवलेल्या आहेत. यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत, हे जेलमध्ये गेलेत. परंतु माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांना या ठिकाणी मी विनंती करतो, फायनान्स त्यांच्याकडेच राहणार आहे त्याच्यामुळे त्यांनाही विनंती करतो की दादा, मराठवाड्यातील संपूर्ण ठेवीदारांची संख्या 16 लाख आहे. बीड जिल्ह्यातील एकूण संख्या 1,26,000 आहे अध्यक्ष महोदय, आणि मृत्युमुखी ह्या बँकांच्या ठेवीमुळं 26 लोक आतापर्यंत गेलेले आहेत. आणि या 5,500 कोटी पैकी दादा 3,700 कोटी ठेवी फक्त ज्ञानराधाच्या आहेत. आणि हे ज्ञानराधा कोण? रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा तो दुधाचा प्लांट सुद्धा यांनीच विकत घेतला. याच्या बायकोला 36 बॉडीगार्ड असायचे, 36 बॉडीगार्ड शॉर्ट अजून पुढं माग. तर हे 5,500 कोटी दादा, मला माहिती आहे की मल्टीस्टेटचं रजिस्ट्रेशन राज्याचं नाही, तर केंद्र सरकारकडं माननीय अमितभाई शहा यांना बोलून यातला काहीतरी मार्ग काढावा, नाहीतर अनेक लोक मृत्युमुखी पडतील, या बाबतीतला निर्णय करावा. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा एकच औचित्य आहे ना. बालाजी. अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यामधील नांदेड जिल्हा
त्या नांदेड उत्तर मतदारसंघातला एक सिंचनचा विभागाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि सिंचन विभाग शेतकऱ्या बंधूला जे अडचणी येत आहेत अध्यक्ष महोदय, आणि बागायत खूप मोठी आहे माझ्या उत्तर मतदारसंघामध्ये, आणि केळीचं प्रमाण, ऊसाचं प्रमाण, भाजीपाला हे असं बागायत आहे अध्यक्ष महोदय. तर सिंचनचा खूप अडचण आहे. 30-40 वर्षापासून कॅलनची दुरुस्ती झाली नाही अध्यक्ष महोदय, आणि खोलीकरण झालं नाही. याच्यामुळे जे पाणी उलथून शेतकऱ्याचं नुकसान होते अध्यक्ष महोदय. त्यासाठी मला शासनाला विनंती करायची की याला जे सिंचन विभागाला आदेश देऊन तात्काळ याची पाहणी करून अध्यक्ष महोदय मी काय मला इकडे लक्ष द्या जरा, प्रश्न गांभीर्य आहे असे अध्यक्ष महोदय. त्यामुळं मला सिंचनचा प्रश्न विभाग मोठा आहे, त्यासाठी मला विनंती करते शासनाला की कॅलनचं खोलीकरण करून शेतकऱ्या बंधूंचं नुकसान होणार नाही यासाठी मला अधिकाऱ्याला या विभागाच्या शासनाने आदेश देण्यात यावे की याची पाहणी करून जास्तीत जास्त या भागाला, माझ्या उत्तर मतदारसंघाला सिंचनसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. दुसरा अध्यक्ष महोदय, नांदेड शहर महापालिकेचा शहरातला विषय अध्यक्ष महोदय, शहरामध्ये वाहतूक खूप वर्दळ होत आहे अध्यक्ष महोदय, आणि औरंगाबाद ते हैदराबाद जाणारा शहरातून रस्ता आहे, त्यासाठी जाण्यासाठी जे अध्यक्ष महोदय 1 तास लागते अध्यक्ष महोदय. त्यासाठी शासनाला मला विनंती करायची की माझ्या रॉज कॉर्नर ते वजीराबाद चौक हे 2 किलोमीटर रस्ता आहे, त्यासाठी उडान पूल नाही तर यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा शासनाने विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये 25 जून 1975 रोजी लोकशाहीला काळिमा फासणारी घटना आणीबाणीची परिस्थिती लागू झाली, आणि त्या काळामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी यांना स्थानबद्ध करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व स्वयंसेवक हे सुद्धा स्थानबद्ध करण्यात आले. 1975 ते 1977 मार्च पर्यंत या सर्व आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये अनेक लोक तुरुंगात होते. त्यामध्ये आमचे पिताश्री, आमचे काका, आम्ही सर्व जेलमध्ये राहिलो होतो. आणि जेव्हा आणीबाणी उठली झाल्यानंतर औचित्याच्या मुद्द्यावर घ्यायचं ना आपल्याला, त्यावेळेस अनेक राज्यांमध्ये या सर्व आणीबाणीमध्ये औचित्याचा आतमध्ये गेलेल्या लोकांना 30,000 असं मानधन देण्यात येत होतं. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान या सरकारने 77 पासून त्यांना 30,000 रुपये आणि स्वातंत्र्य संग्राम सैनिकांच्या सवलती देण्याचं काम केलं. तर अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे की आता औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपण सदस्यांचे काही औचित्याचे मुद्दे मांडायला संधी दिलेली आहे. औचित्याचे मुद्दे म्हणजे भाषण नाही, आणि औचित्याचे मुद्दे हे फक्त आपण लिखित स्वरूपामध्ये दिलेले असतात, ते वाचून दाखवायचे असतात. पण सन्मान्य सदस्य 1975 ते 80च्या कालखंडात भाषण करतायत, त्यामुळे काशीनाथ दाते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सार्वजनिक आणि अतिशय महत्वाच्या व गंभीर बाबीवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या मार्फत शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघातील पळशी तालुका, पारनेर जिल्हा, अहिल्यानगर येथील शासकीय आश्रमशाळेत ग्रामीण भागातील मागासलेल्या आदिवासी मुलं मुलींसाठी निवासी आश्रमशाळा सुरू असणे, येथे 10वी पर्यंत 326 मुलं मुली शिक्षण घेत असणे, या आश्रमशाळेत 2-3 दिवस पाणीच येत नसणे, फिल्टरचे पाणी न मिळणे, मुलांना खाण्यासाठी आलेले केळी, बटाटा, वांगी, फ्लावर खराब झाल्याचे उघडकीस येणे, हौदामधील पाण्यात किडे आढळणे, सभागृहाची वेळ 10:50 पर्यंत करण्यात आलेली, भाजी व भातात आळी आढळणे, मसाले एक्सपायरी झालेले असणे, त्यामुळे आश्रम शाळेतील मुलामुलींचे आरोग्य धोक्यात येणे, 10वीच्या व इतर वर्गाच्या परीक्षा 2 महिन्यावर आल्या असल्या तरी अद्याप गणिताच्या व इतर विषयांचे पाठ शिकवले जात नसल्याचे निदर्शनास येणे, त्यामुळे या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळलेली असणे,
या आश्रमशाळेच्या आवारात बाहेरचे पुरुष कामगार राहत असणे व त्या आश्रमशाळेतील CCTV नसल्याने मुलींच्या सुरक्षेचा विषय गंभीर प्रश्न निर्माण झालेला असणे, अशा प्रकारे येथे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थींकडे अधिकाऱ्यांसह येथील मुख्याध्यापिका व शिक्षकांचेही दुर्लक्ष असणे, त्यामुळे शासनाने या आश्रमशाळेची चौकशी करून दोषी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी व या आश्रमशाळेतील मुलामुलींसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास करीत आहे. विशेषतः पालकांच्या तक्रारीनंतर मुख्याध्यापिकेची बदली झाली असताना पुन्हा काही दिवसातच त्या पुन्हा त्या ठिकाणी रुजू झाल्या आणि मागचे पाढे 50 चालू झालेले आहेत. याची गंभीर चौकशी करावी. पाटील बाबस महेश सावंत. अध्यक्ष महोदय धन्यवाद. मुंबईचे मूळ मालक कोळी अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघात माहीम मतदारसंघामध्ये कोळी बांधव खूप आहेत आणि त्यांचा एकच जिव्हाळ्याचा उत्सव आहे होळी सण. या होळी सण रात्री 8च्या नंतर चालू होतो. त्यांना विशेष बाब म्हणून थोडा लाऊडस्पीकरचा परमिशन द्यावा अशी विनंती या औचित्याच्या मुद्द्याने करतो. दुसरं फक्त एकच की माजी आमदार माननीय सदा सरवणकर यांनी 2 वर्षापूर्वी साहेब माझ्यावरती बंदूक रोखली होती आणि गोळीबार केला होता, परंतु आज तगायत त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. आमदारांना स्वरक्षणासाठी रिव्हॉल्वर देत असतात आणि त्याचा दुरुपयोग माझ्यावरती त्यांनी केलेला आहे. साहेब सन्माननीय सदस्य म्हणून तुम्हाला विनंती करतो त्यावरती लवकरात लवकर ऍक्शन व्हावी. डॉक्टर बाबासाहेब देशमुख. मुद्दा मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला अंतःकरणपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महाराज, मागील सरकारने हिंद केसरी व महाराष्ट्र केसरींच्या मानधनात 6,000 पासून 13,000 पर्यंत वाढ केली, पण मागच्या एप्रिल पासून 7 हिंद केसरी आणि 20 महाराष्ट्र केसरीचं मानधन मिळालेलं नाही. तर मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की 7 हिंद केसरी आणि 20 महाराष्ट्र केसरीचं मानधन लवकरात लवकर देण्यात यावं. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. अभिमन्यू पवार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 1993 साली झालेल्या प्रलयंकारी भूकंपात औसा विधानसभा मतदारसंघातील किल्लारी व परिसरातील गावातील घरे जमीनदोस्त झाली. किल्लारी गावच्या शिवशेजारी असलेल्या कार्ला व कुमटा या गावातील घरांना मोठ्या प्रमाणात तडे गेलेली होती. फक्त जीवितहानी झाली नाही, याच एका कारणामुळे गावचे पुनर्वसन तत्कालीन शासनाने केले नाही. त्यानंतर 2007 मध्ये झालेल्या भूकंपात कार्ला व कुमटा गावातील घरांना मोठ्या प्रमाणात तडे गेले. घरे राहण्यासाठी धोकादायक असल्याचा अहवाल शासन नियुक्त तज्ञ समितीने केला. त्यानुसार कार्ला व कुमटा गावच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव निधीसह मंजुरीसाठी जिल्हाधिकारी लातूर यांनी शासनास सादर केलेला आहे. सदरील प्रस्तावास मंजुरी देण्याचे आश्वासन 2020च्या तत्कालीन भूकंप पुनर्वसन मंत्र्यांनी विधानसभेत अधिवेशनामध्ये दिलेले आहे, तरी सुद्धा अजून कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, भूकंप पुनर्वसन तसेच ब व क वर्गवारीच्या वांगजी मसलगा सारणीसह सर्व गावातील भूकंपामुळे तत्कालीन परिस्थितीत नागरिकांना भूकंपाच्या भीतीपुढे गावाशेजारी खासगी जमिनीत तोंडी व 100 रुपयाच्या बॉन्डद्वारे प्लॉटवर खरेदी करून गायरान गावठाण पक्की घरे बांधली आहेत. सदरील भूकंपग्रस्त भागातील भोगवाट्यातील घरे नियमित करण्याबाबत विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने शासनास शिफारस केली होती. त्याबाबत शासनाने मान्यता दिली नाही. भूकंपग्रस्त भागातील एक मिनिट त्याबाबत धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील बोला तालुका कारंजा भूकंपग्रस्त भागातील पुनर्वसित गावातील रस्ते, नाली आदीसह मूलभूत विकासाचा मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे. भूकंपग्रस्त औसा व उमरगा विधानसभा मतदारसंघातील गावासाठी कोयना भूकंपाच्या धर्तीवर मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे. त्या समितीमध्ये आमचाही समावेश व्हावा ही माझी मागणी आहे. भूकंपग्रस्त गडीबाधित नागरिकांना भूकंपग्रस्त प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत जिल्हाधिकारी लातूर यांनी सादर केलेल्या प्रस्ताव मांडण्यासाठी शासन स्तरावर अद्याप काही निर्णय झालेला नाही. निलंगा तालुक्यातील हासुरी बुद्रुक, हासुरी खुर्द येथील नागरिकांना सुरक्षेसाठी पत्र्याच्या शेड बांधण्यासाठी करण्यासाठी मंजुरी निधी उपलब्ध करून दिले नाही. एक सेकंद अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कारंजा तालुक्यातील सेवगाव लवणे या गावामध्ये 21 जुलै या दिवशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे त्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
त्या गावामध्ये एकंदरीत 577 शेतकरी आहेत, परंतु प्रशासनाने फक्त 244 खातेदारांचं आणि शेतकऱ्यांचं पंचनामा केले आणि त्यांचेच प्रस्ताव पाठवले. माझं या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्या गावातील ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, त्यांनी घरी बसून पंचनामे केले आणि उर्वरित जवळपास 200 शेतकरी हे नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्या या सर्व अधिकाऱ्यांवर चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे हिरामण करतो. खोसकर. बद्दल अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वैतरणा धरणातलं पाणी मुकण्या धरणात टाकून आणि त्या ठिकाणी 1 TMC पाणी मराठवाड्यात द्यायचे. त्याच्या मोबदल्यामध्ये शेतकऱ्यांना 1550 एकर जागा परत द्यायची. अध्यक्ष महोदय, 25 वर्षापासून ते काम रखडलं होतं, परंतु मी मध्यस्थी करून ते काम आज मार्गी लावलं, ते काम चालू झालेलं आहे. परंतु जोपर्यंत ते शेतकऱ्याच्या नावावरती काम जमीन होत नाही तोपर्यंत ते काम चालू होणार नाही. माझी विनंती आहे का लवकरात लवकर अजितदादांनी ते मध्यस्थी करून ते काम मार्गी लावले. त्याचं 100 कोटीचं टेंडर पण झाले, अर्ध काम चालू आहे. पण जोपर्यंत नावावर जागा होत नाही तोपर्यंत ते काम या ठिकाणी पाणी मुकण्या धरणा पाडून मराठवाड्याला देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात कळमुस्ते धरण 550 कोटीचं मंजूर आहे, परंतु निधी नसल्यामुळं ते वळण निवडणं आहे. त्याला लवकरात लवकर निधी मंजूर करून दिली तर 100% ते काम मार्गी लावून रामदास अध्यक्ष महोदय, मला बोलण्याबद्दल आभारी. अध्यक्ष महोदय, मी रामदास मसराम, आरमोर विधानसभा क्षेत्र. राज्य औचित्याच्या मुद्द्यावर बोलतो आहे. राज्यात प्रशिक्षणार्थी उमेदवारांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्याबाबत राज्यात युवकाच्या कौशल्यांना चालना देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली. त्यामध्ये अनेक उमेदवारांनी प्रशिक्षणात सहभाग घेतला व ते काम योग्य पद्धतीने करतही आहेत. परंतु एवढ्या निष्ठेने काम करून सुद्धा त्यांचे विद्यावेतन वेळेवर मिळत नाही आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की त्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नोकरीत किंवा रोजगार उपलब्ध करून देऊ, परंतु तसे होताना अद्यापही दिसत नाही. तरी त्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्यात यावं अशी मी सभागृहात औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे मागणी करतो आहे. दुसरा मुद्दा एकच साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, 15 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय काढून SCBC मधील म्हणजेच मराठा समाजातील मुलांना 8 लाख उत्पन्न मर्यादा काढून त्या ठिकाणी नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र सादर केल्यानंतर सदर समाजातील मुलांना उच्च शिक्षण व व्यावसायिक शिक्षण फ्री करण्यात आले. त्याबद्दल शासनाचे अभिनंदन. परंतु त्याच दिवशी विधानसभा आचारसंहिता लागल्यामुळे घेण्यात आलेले शासन निर्णय निवडणूक आयोगाने स्थगिती दिल्यामुळे सदर समाजातील मुलांना उच्च शिक्षित व व्यावसायिक शिक्षण फी माफी सदर शासन निर्णयानुसार घेता आली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा सदरचा SCBC मधील मुलांना नॉन क्रिमिलियर मधील मुलांना नॉन प्रमाणपत्र सादर करून फी माफीचा शासन निर्णय लागू करण्यात यावा, म्हणजे SCBC म्हणजेच मराठा समाजातील मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध होईल व शिक्षण फ्री मिळेल. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रातील पूर्ग विभागातील व्हिडिओकॉन अतिथी व SG केमिकल वसाहत मधील जवळपास 15 इमारतींच्या विजेचा कनेक्शन दिनांक 25/11/2024 पासून महानगरपालिकेच्या बोगड कारभारामुळे अदानी कंपनीच्या मार्फत कट केले आहे. याबाबत मी स्वतः अदानी कंपनी व महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या समवेत बैठक घेतली होती. सदर बैठकीमध्ये महानगरपालिकेने 8 दिवसात विजेचे बिल भरणार असल्याचे कबूल केले होते. त्यापैकी 35 लाख BMC ने भरलेले आहेत असे समजत, पण 14 लाख भरवायचे बाकी आहे. सदरू इमारतीच्या विजेचे कनेक्शन नसल्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना अनेक समस्यांच्या समोर जावे लागत आहे. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता पुन्हा भरेल.
माननीय अध्यक्ष महोदय, जय महाराष्ट्र. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 136च्या पोट कलम 2 अन्वये श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ मुंबई यांचा सन 2022-23चा या वर्षाचा वार्षिक अहवाल तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा सन 2022-23 या वर्षाचा 19वा वार्षिक अहवाल तसेच गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांचा सन 2022-23चा या वर्षाचा वार्षिक अहवाल तसेच डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी मुंबई यांचा सन 2019-20 ते सन 2023 ते 24 या वर्षांचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक अधिनियम 1997 मधील कलम 83(2) अन्वये कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय यांचा सन 2021-2022 व सन 2022-2023 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय विद्यापीठ अधिनियम 1997च्या कलम 82च्या पोट कलम 2 अन्वये तसेच कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक यांचे सन 2023-24 या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ च्या नाशिक अधिनियम 1989च्या कलम 28च्या पोट कलम 3 अन्वये तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांचा सन 2023-24 या वर्षाचा 34वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन अधिनियम 2015च्या 18 व 19 अन्वये तसेच शुल्क नियामक प्राधिकरण यांचा सन 2017-18 ते सन 2020-21 या वर्षाचे वार्षिक अहवाल व लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम 1976च्या कलम 39च्या पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण मुंबई यांचा सन 2021-22चा या वर्षाचा वार्षिक लेखा आणि स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग अधिनियम 2005च्या कलम 15 अन्वये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांचा सन 2023-24चा या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास अधिनियम 1971च्या कलम 3(p)च्या पोट कलम 4 अन्वये झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबई यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखा अहवाल आणि स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर वार्षिक लेखा अहवाल आणि स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य कोषीय उत्तरदायित्व अर्थसंकल्पीय व्यवस्थापन अधिनियम 2005च्या कलम 6(1) नुसार सन 2024-25च्या अर्थसंकल्प संदर्भात जमा व खर्चाच्या अर्ध वार्षिक आढाव्याचे निष्कर्ष दर्शवणारे विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवित आहे. विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचे एक
सन 2023-24 या वर्षाचा विनियोजन लेखा अहवाल आणि 2 सन 2023-24 या वर्षाचा वित्तीय लेखा अहवाल खंड 1 व खंड 2 तसेच 3 महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवांचे व्यवस्थापन यावरील संपादनमुख लेखापरीक्षा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. लेखापरीक्षा अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. चला विधेयक घ्यायचं. कोण आहे? विधेयक घ्या. पुरस्थापनार्थ विचार, खंडशः विचार व संमत करणे सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ. ते काल झालं ना. महोदय, सन 2024 से विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये विधी महाविद्यालय जे संभाजीनगरचं आहे त्याला पूर्वी विधी महाविद्यालय औरंगाबाद म्हटलं होतं. विधी महाविद्यालय छत्रपती संभाजी महाराज. हा प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 हे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडतो. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. आता पहिली त्यांनी मांडलं होतं, आता विचारात लगेच घेतात. ते कंडोनेशन दिलंय का? कुठे दिलंय? काय तुम्ही? प्रस्ताव असा आहे. हो, तेच करतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2024 से विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. विधेयक संमत झाले, एकमताने संमत झाले. प्रस्ताव सुरू करा. अंतिम सन्माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा अधिनियम 292
हा विरोधी पक्षाच्या वतीनं जो अंतिम आठवडा प्रस्ताव या ठिकाणी मांडला जातो त्याच्यावर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता उभा आहे आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाच्या वतीनं नियम 293 अन्वये देखील प्रस्ताव जो मांडला गेलेला आहे, मला असं वाटतं की हे दोन्ही प्रस्तावावर आपण आता एकत्रित चर्चा करतोय, नाही एकाच प्रस्तावावर. मग सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव लॅप झाला. मला हेच रेकॉर्डवर मुद्दामून अध्यक्ष महोदय आणायचं होतं. विरोधी पक्षाच्या प्रस्तावाला मी प्राधान्य दिलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन विदर्भामध्ये होतंय म्हणजे आपल्या राज्याच्या उपराजधानीमध्ये नागपूरमध्ये होतंय. सर्वसाधारणपणे नागपूर कराराप्रमाणे वर्षातलं 3 अधिवेशनापैकी एक अधिवेशन आपण नागपूरला घ्यायचं मान्य केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे अधिवेशन या ठिकाणी होतंय. साधारणपणे आज हे विदर्भामध्ये अधिवेशन घेण्याच्या पाठीमागची धारणा, भूमिका आणि वैदर्भीय जनतेची अपेक्षा अशी असते की विदर्भामध्ये अधिवेशन झाल्यानंतर साधारणपणे विदर्भातला जो कास्तकार आहे, शेतकरी आहे, विदर्भातली जी जनता आहे त्यांच्या प्रश्नाला वाचा फुटली जावी, त्यांच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी अधिक प्राधान्याने चर्चा व्हावी, त्यांना जो काय आपल्यावर सातत्यानं अन्याय होतो असं वाटतं, आपला बॅकलॉग अजून आहे असं वाटतं, तो बॅकलॉग कमी किती झाला, तो बॅकलॉग भरून निघाला की नाही निघाला, इंडेक्स प्रमाणे विद्यमान इंडेक्स हा राज्य, जिल्हा, तालुका याच्यावर किती प्रमाणामध्ये आला याचं कधीतरी मूल्यमापन या सभागृहाच्या माध्यमातून व्हावं आणि विदर्भाच्या जनतेमध्ये अशा पद्धतीचा विश्वास निर्माण व्हावा की आम्ही तुम्हाला सरकार म्हणून न्याय देतो आहोत, आम्ही तुम्हाला दुर्लक्षित करत नाही आहोत, आम्ही तुमचे अधिकाधिक प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करतो आहोत, अशा प्रकारचा एक संदेश या सभागृहाच्या माध्यमातून विदर्भाच्या जनतेमध्ये आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये जाणं अपेक्षित असतं आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन आपण वर्षातून एक घेतो. अध्यक्ष महोदय, आपण देखील याच भागातले विदर्भातले जात, बुलढाणा विदर्भामध्ये येतो ना, विदर्भातले जात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण फक्त आता आम्ही बोलल्यानंतर काही माझे सन्मान्य सदस्य कदाचित, मी काय कोणावर आक्षेप घेत नाही, माझ्या भाषणामध्ये अडथळे आणतील, ते मला रोखण्याचा प्रयत्न करतील, परंतु इथं आपण आपल्या मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे. आमचे मित्र आकाशजी फुंडकर मंत्री झाल्यानंतर भेटतील असं वाटलं होतं, कारण भाऊसाहेब फुंडकर आणि आमचे संबंध त्यांना माहित आहेत, ते नेहमी भेटतात, पण जरा मंत्री झाल्यामुळे भलतेच खुश आहेत. असो, तुमच्या खुशीमध्ये मी समाधानी आहे. नाही, आनंद आहे, मला मनापासून आनंद आहे. अर्थात त्यांना सुद्धा ते थोडं स्वप्नच पडल्यासारखं आहे खरं सांगायला गेलं तर. मी आणि मंत्रिमंडळामध्ये आणि तो डायरेक्ट कॅबिनेट, पण हरकत नाही, वडिलांची पूर्वपुण्याई तुमच्या वाट्याला आली याचा आम्हाला आनंदच आहे, नक्की आनंद आहे. आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन झालं असताना अध्यक्ष महोदय, या अधिवेशनाच्या माध्यमातून मी ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या, विशेष करून विदर्भातल्या जनतेच्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, या अपेक्षांना आपण न्याय देऊ शकलो का अध्यक्ष महोदय? आज 6वा दिवस अधिवेशनाचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी पहिल्या मिनिटापासून हजर आहे. 6व्या दिवसामध्ये सभागृहामधला एकही मिनिट वेळ हा विरोधी पक्षांनी सभागृह बंद पाडून वाया घालवला नाही. पण या 6 दिवसाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल किती चर्चा केली, विदर्भामध्ये येऊ घातलेल्या उद्योगधंद्याबद्दल आम्ही किती चर्चा केली, आम्ही कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल किती चर्चा केली, आम्ही संत्रा असेल, त्या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, कोकणातला आंबा असेल किंवा काजू असेल, जो शेतकऱ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे, मासेमारी असेल, याच्यावर आम्ही जरी विदर्भात असलं तरी सुद्धा आम्हाला आमचे विषय मांडायलाच पाहिजेत आणि म्हणून याच्यावर आम्ही किती चर्चा केली. अध्यक्ष महोदय, ह्याचं जर आपण उत्तर विचारलं तर काहीही चर्चा नाही. आज राज्यामध्ये 42 मंत्री आहेत, 42 अध्यक्ष महोदय, 42 मंत्री. अधिवेशन 16 तारखेला सुरू झालं, 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. दादा,
घटनात्मक दृष्ट्या फक्त आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. बिनखाताचे दावा, सॉरी कामाचे नाही, तुम्ही कामाचेच आहात. बांधकाम खाता आलं तर कोकणाचं नक्की भलं कराल, पुरा विचार करा तुम्ही, कारण त्यावेळेला तुम्ही खूप मदत केली आहे. केली ती मी सभागृहात समोर पटलावर सांगतो, कधीही मी लपवून ठेवत नाही, जे आहे ते आहे. आणि म्हणून तुम्ही बिन खात्याचे मंत्री, पण जाऊ द्या, मनातल्या मनात बाकी सरकारी सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत त्यामुळे तुम्ही खुश आहात, याच्या तुमच्या आनंदामध्ये आम्ही आहोत. पण जनतेच्या पदरात काय पडलं हा प्रश्न तुम्ही विचारा. अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे मागच्या वेळेला आणि आता 1 जुलै 2022 ते 31 डिसेंबर 2022 पर्यंत या विदर्भामध्ये 1505 लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 2900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2024 ते कालच्या 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत 2335 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचं केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झालं अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून राज्यपाल महोदयांच्या भाषणाच्या माध्यमाच्या द्वारे किंवा अर्थसंकल्पाच्या द्वारे आपण त्या ठिकाणी असा संदेश पाठवत असतो की हे आमचं सरकार सत्तेवर आल्यामुळं आता आम्ही हा भाग आत्महत्या मुक्त करू. मुक्त करणं थोडं अवघड काम झालेला प्रयत्न होतात, पण तरी देखील 7000 आत्महत्या होणं मला वाटतं या राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतला आणि या महाराष्ट्रातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा विक्रम आहे असं म्हटलं तर अध्यक्ष महोदय ठरणार या ठिकाणी वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा ही कागदावरच झाली. दुष्काळग्रस्त भागाला शेतमालाला आम्ही रास्त भाव देऊ, एकंदरीत उत्पादक खर्चाच्या 1.5 आम्ही भाव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय, कुठे आहे एमएसपी, आहे कुठे एमएसपी? दुधाचे पडलेले भाव मध्यंतरी सरकारनं जाहीर केलं की आम्ही दुधाच्या पडलेल्या भावाला या ठिकाणी सुधारित करण्याकरता पर लिटर 10 रुपये आम्ही त्या ठिकाणी वाढीव देऊ. कुठे आहेत अध्यक्ष महोदय त्याचा वाढीव? तरी सुद्धा का शेतकरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ अवकाळीमध्ये झालेल्या नुकसानाची मदत मिळालेली नाही. पीक विमा योजना, मला या सदनाचे सदस्य सुरेश अण्णा धस मला वाटतं आहेत की बाहेर आहेत मला माहित नाही. मी आज सकाळीच म्हणजे सेविंग वगैरे करताना काही मी भाषण ऐकत असतो, मी भाषण ऐकत होतो, योगायोगानं या सभागृहातले सदस्य सुरेश अण्णा धस यांचं भाषण मी ऐकलं. यांचं त्यांनी टीव्हीवर दिलेली मुलाखत मी ऐकली. त्यांनी सांगितलं की जवळजवळ 1000 पानांचा बंच मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याकडे नेऊन दिलाय, पुरावे नेऊन दिलेत. आणि त्यांनी सांगितलं की गेल्या 2.5-3 वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याच्या शेती विभागाकडून करोडो रुपयाच्या विमा कंपन्यांच्या या सगळ्याच्या पोटभरणी करता म्हणून शेतकऱ्यांच्या पोटावर मारून हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालाय. हे मी म्हणत नाही तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य त्यांनी माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांच्याकडे दिलेल्या कागदाचा हवाला देऊन मी जेव्हा ऐकलं तेव्हा मी स्वतः शॉक झालो. त्यांनी बीड मधलं, त्यांनी संपूर्णपणे उस्मानाबाद मधलं, धाराशिव मधलं वगैरे काही उदाहरणं त्यांनी दिली, भूम परांडा वगैरे त्यांनी उल्लेख केला. मी शॉक झालो अध्यक्ष महोदय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी अधिकार वापरून मंत्र्यांच्याच सहकारामुळं या ठिकाणी या विमा कंपन्यांची पोट भरून हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. अध्यक्ष महोदय, हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणतायत. हा विषय कधीतरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की 2014 ते 2019 मी तुम्हाला सभागृहात बघितलंय, अनेकांना पाठीशी घालण्याचं, अनेकांच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्याचं, अनेकांच्या चुकांवर पांघरून घालण्याचं काम तुम्ही केलं. पण आता पुन्हा ते करू नका. प्रचंड असं तुम्हाला आता बहुमत आहे.
नाही तर एक दिवस हे सगळे गुन्हे जर तुम्ही पाठीशी घालत बसलात तर एक दिवस तुमच्याबद्दल म्हणावं लागेल की राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते धोते. देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टींना जर तुम्ही पाठीशी घातलात तर कदाचित तुम्ही जी परवांच्या दिवशी एक काव्य केलं तसंच पद्धतीचं विडंबनात्मक काव्य तुमच्यावर करण्याची मात्र वेळ आणू नका. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. कांद्याचे भाव पडले, कांद्याचा शेतकरी त्याचं त्यावेळेला आपण काय ते उठवतात ते बाहेरचं, आणि म्हणून त्याचं धोरण सातत्यानं बदलत आलं. वेळेवर कर्ज वाटप नाही, बँकांची सातत्यानं अडवणूक, कर्ज घेतलेला असलेला सिबिलची होणारी विचारणा, या सगळ्यामुळं शेतकरी हा नागवला गेलाय. आणि त्यातलाच शेतकरी सुद्धा तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अन्य या भागातला संत्रा उत्पादक असेल. मला या वेळेला मला नक्की माहित नाही, परंतु या वेळेला आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा संत्री अतिशय सुंदर दिसतात, चांगल्या प्रकारची, नेहमीसारखी अशी सुकलेली चिमलेली वगैरे संत्री दिसत नाहीत. परंतु त्या संत्र्याला योग्य तो भाव सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून इथं मी आपल्याला विनंती करतो की आपण सरकारनं आता या विषयामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. ही आत्महत्या त्या ठिकाणी कमी करण्याची 100% थांबणं अशा पद्धतीचा मी दावा करणार नाही, कारण हा वर्षानुवर्षीचा चालत आलेला विषय आहे. आणि म्हणून त्या आत्महत्या कमीत कमी कशा होतील याचा विचार अध्यक्ष महोदय सरकारनं करावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण इथं सांगतो की नेहमी विदर्भाचा बॅकलॉग भरून काढण्याकरता, विदर्भाच्या तरुणांना त्या ठिकाणी हाताला काम देण्याकरता, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्याकरता म्हणून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग हे विदर्भ आणि थोडंसं मराठवाड्यामध्ये करतो आहोत असं सातत्यानं सांगितलं जातं. परंतु अध्यक्ष महोदय, आज काय परिस्थिती आहे राज्याची परिस्थिती ही आहे की देशामध्ये इज ऑफ डुईंग बिझनेस मध्ये जर बघितलं तर देशात आपलं राज्य हे 13व्या स्थानावर आहे, 13व्या नंबरला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या नंबरच्या आम्ही गोष्टी करतो, परंतु 13व्या नंबर हा सरकारी आकडे मी तुम्हाला सांगतोय. शासनाच्या उदासीन धोरणामुळे गेल्या 2 वर्षामध्ये आपल्या राज्यातले जे अनेक होऊ घातलेले उद्योग हे आज गुजरात असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल यांच्यामध्ये गेले. आणि म्हणून ही दिवसागणिक राज्य, ह्या राज्यांचा आम्हाला हेवा, राज्यांबद्दल आम्हाला तिरस्कार किंवा त्यांच्या मनाबद्दल, त्या राज्यांबद्दल, त्यांच्या राज्यातल्या प्रगतीबद्दल आमच्या मनामध्ये कुठलाही दुस्वास नाही, आमच्या मनामध्ये कुठलाही त्या राज्याबद्दल द्वेष नाही. पण जे आमच्या ताटातलं आहे, जे आमच्या पुढ्यातलं आहे, आमच्या राज्यातली पोरं बाळ उपाशी आहेत आणि आम्ही जर दुसऱ्याला देण्यामध्ये आम्ही किती उदार राजे झालो, अशा प्रकारचा मोठेपणा कमवण्यापेक्षा, मिळवण्यापेक्षा त्या राज्याला उद्योग जाऊ द्या, त्या राज्याला स्वतंत्रपणे उद्योग उभे करू द्या. आमचे उभे राहत असलेले उद्योग तिकडे घालवताय, हे फार अन्यायकारक आहे. अध्यक्षामध्ये उदयम या योजनेखाली छोटे छोटे लघु उद्योगांची महाराष्ट्रामध्ये 9,86,330 उद्योगांची नोंद झाली अध्यक्ष महोदय. मात्र मराठवाड्यामध्ये 1,28,000 आणि 315 उद्योगाची नोंद झाली. याचा अर्थ मराठवाड्याला फक्त एकूण राज्याच्या या उद्योगामध्ये 13% नोंद झाली. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये 1,39,471 या ठिकाणी उदयम ह्या योजनेखाली छोट्या छोट्या उद्योगांची नोंद झाली. याचा अर्थ विदर्भाला फक्त 14%च त्या ठिकाणी नोंद झाली. जे काही नवीन राज्यात उद्योग येत आहेत ते आजही मी सांगतो की तो माझा भाग जरी असला तरी मुंबई, पुणे, नाशिक या विकसित भागामध्ये जास्तीत जास्त हे उद्योग येत आहेत. कधी आम्ही या भागाचा या ठिकाणी उद्योगात भरभराट करणार, कमी या भागाला आम्ही कधी या ठिकाणी रोजगार देणार, याचा विचार सुद्धा आपण करण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर शहरांची प्रचंड अशा पद्धतीची वाढ होते आहे आणि म्हणून या भागामध्ये सुद्धा हे भाग जर मागासलेले पुढे यायला पाहिजे असतील तर आपण इथं या ठिकाणी हे उद्योग धंदे आणले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आजही जर आपण रेकॉर्ड बघितला राज्याचा तर विदर्भ मराठवाडा हा औद्योगिक दृष्ट्या भरपूर मागे आहे, खरंच मागे आहे. हा मागे आहे, सातत्यानं मागे आहे अशा पद्धतीने म्हणण्याला काहीतरी इथं या ठिकाणी आधार आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये आता मला 31वं वर्ष सुरू होत आहे, 30 वर्ष माझी पूर्ण झाली. कुठल्याही वर्षी सभागृहामध्ये आम्ही आलो आणि मिहान प्रकल्पाबद्दल चर्चा आम्ही ऐकली नाही असं एकही अधिवेशन नाही. आज सुद्धा मिहानचा गवगवा आम्ही खूप केला, पण त्या ठिकाणी आजही ज्या बेसिक फॅसिलिटीज असल्या पाहिजेत
त्या बेसिक फॅसिलिटीज नसल्यामुळं इथं येणारे उद्योग कमी येत आहेत, उलट आलेले उद्योग पुन्हा बाहेर जात आहेत, याचा विचार केला पाहिजे. यवतमाळमध्ये जिल्हा खनिज अर्जाच्या दृष्टीनं हा जिल्हा समृद्ध आहे, तिथं शेज निर्माण करण्याचं आश्वासन दिलं गेलं, काय झालं त्याचं सरकारने उत्तर दिलं पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुंज लाईट म्हणून कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये खनिकर्मासाठी जमीन देत आलेली आहे, त्याचे निकष काय आहेत, का त्या ठिकाणी हे सगळे प्रोजेक्ट विकसित होत नाहीत, त्याचा दुसरा उल्लेख केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अमरावतीला मी अनेकांची भाषणं ऐकली की आम्ही टेक्सटाईल पार्क तिथं आणतो आहोत. टेक्सटाईल पार्क या प्रकल्पाचं दादा भूमिपूजन झालं, त्याचा स्टेटस काय आहे, काय त्या टेक्सटाईल पार्कची त्या ठिकाणी अवस्था आहे, त्या तो कधी टेक्सटाईल पार्क सुरू होणार, याचं सुद्धा उत्तर सरकारनं देण्याची गरज आहे. घोटी असेल, सिन्नर असेल, तिथं शेज निर्माण करण्याकरता जमिनी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या गेल्या, परंतु राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं तिथं काहीही झालं नाही. उद्योगपतींचे मोठमोठे मित्रपरिवार विकसित झालेल्या एमआयडीसी या नावाखालच्या जमिनी त्यांना मात्र दिल्या जातात, परंतु तिथं जो रोजगार किंवा जे प्रोजेक्ट विकसित व्हायला पाहिजे होते ते होत नाही. 5 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात नमो महारोजगार मेळाव्यातून 2 लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करण्यात येणार होते. आज सरकारनं आपल्या उत्तरामध्ये इथं शब्द माहिती दिली पाहिजे की त्या 2 लाख रोजगारापैकी आपण घोषणा केल्यापासून किती रोजगार या ठिकाणी निर्माण करू शकलात, त्याची सुद्धा माहिती मंत्री महोदय आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये आपण दिली पाहिजे. दाओसमध्ये 1,50,000 कोटीचे करार आम्ही केले, अशा पद्धतीचे तुम्ही आम्हाला इथे सभागृहामध्ये सांगितलं. आम्ही त्याच्यावर थोडेसे आरोप केले की तुमची ही फक्त टूरच झाली, तुमचा हा फक्त या ठिकाणी फिरण्याचा एक कार्यक्रमच झाला. तुम्ही तिथं सांगितलं की आम्ही मोठमोठे उद्योग आणले. सांगा ते आता त्याचा स्टेटस काय आहे, त्याची आता परिस्थिती काय आहे, तिथं किती उद्योग इथे इस्टॅब्लिश झाले, किती जणांना रोजगार मिळाला, आज त्या उद्योगांची काय परिस्थिती आहे हे तुम्ही लोकांना सांगा, महाराष्ट्राला सांगा, अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. शेवटी आपण सर्वांनी इतर विभागांची नाहरकत वगैरे वगैरे आहे. ऍग्रिकल्चर इंटेलिजन्स 5,000 कोटीचे करार, माहिती तंत्रज्ञान विभागाचे नाहरकत प्रमाणे घेता करण्यात आले होते. पुढे काय झालं त्याचं, पुढे काय झालं? आज राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये एमआयडीसी क्षेत्र उभारण्यात आलेलं आहे, मात्र एक क्षेत्र आजही उद्योगांच्या प्रतीक्षेत आहे, आजही उद्योगांच्या प्रतीक्षेत आहे. मी या वेळेला काही दिवसाकरता कॅबिनेट मंत्री, कामगार मंत्री म्हणून झालो होतो. मी माझ्या मतदारसंघामध्ये एक एमआयडीसी त्या ठिकाणी मंजूर केली होती, एमआयडीसी मंजूर केली होती आशिषजी, आणि त्याच्यामध्ये कोकणामध्ये सातत्यानं केमिकल कारखान्यावर विरोध होतो. प्रदूषण विरहित कारखाने असावे ही मागणी कोकणाची बरोबर आहे, चुकीचं नाहीये. आणि म्हणून तशा पद्धतीचा आपण सरकारी अध्यादेश, सरकारी कायद्यामध्ये लिहिलं होतं की ही एमआयडीसी या ठिकाणी इस्टॅब्लिश झाल्यानंतर इथं कुठलाही केमिकलचा कारखाना येणार नाही, कुठलाही त्या ठिकाणी रासायनिक कारखाना येणार नाही, कोणाचीही एकही इंच जमीन ही जबरदस्तीने घेतला जाणार नाही, कोणाचंही एकही आंब्याचं काजूचं झाड जाईल अशा पद्धतीने जमीन एक्वायर केली जाणार नाही, एकही घर, मंदिर, मस्जिद कोणाचीही जाणार नाही, अशा पद्धतीने आपण एमआयडीसी तयार केली. तिथे एक टेक्सटाईल पार्क मंजूर आपण केलं, लॉजिस्टिक हब तयार केलं आणि फूड पार्क तयार केलं. दुर्दैवानं या सरकारनं परवांच्या दिवशी निवडणुकीचं भांडवल म्हणून ती एमआयडीसी रद्द करण्याची घोषणा केली, एमआयडीसी मंजूर झालेली रद्द करण्याची घोषणा केली. कसा लोकांना तुम्ही रोजगार देणार आहात, कुठून रोजगार देणार आहात? कोरोनाच्या संकटानंतर रोजगाराचं महत्व काय हे विशेष करून कोकणवासियांना कळतंय का? तर कोकणातला जवळजवळ घरपट माणूस हा मुंबई पुण्यामध्ये छोटी मोठी कामं करतो, रोजगार करतो, नोकरी करतो. तो इंडस्ट्रियलिस्ट फार मोठा नाही, त्यानं आपलं आयुष्य, आपलं जीवन हे नोकरी अशा पद्धतीचंच एका चाकोरीबद्ध अशा चौकटीमध्ये बंद केलेलं असल्या कारणानं तुम्ही त्याच्या जर हाताला रोजगार देणार नसाल तर तुम्ही कशी त्याची उन्नती करणार, कशी त्याची प्रगती करणार, कसा त्याचा उत्कर्ष करणार, कसा करणार? आणि म्हणून मंजूर झालेली एमआयडीसी वास्तविक तिथं त्या ठिकाणी नवीन कारखानदारी आणायला पाहिजे होती. आमच्या जिल्ह्याचे उद्योगमंत्री होते, मी त्यांना नाना तऱ्हेने विनंती केली की तुम्हाला या ठिकाणी माझा मतदारसंघ म्हणून जर काही आणायचं नसेल तर जरूर आणू नका, पण मंजूर झालेली एमआयडीसी रद्द करू नका ही विनंती केली. राजकारणाकरता कधी कधी आपण आपल्या भागाचा कसा बळी घेतो, आपल्या विकासाचा आपण कसा गळा घोटतो, त्याच्या अनेक उदाहरणांपैकी हे एक उदाहरण आहे.
माझा मतदारसंघ म्हणून शेवटी काय मी आयुष्यभर त्या ठिकाणी राहणार आहे का? माझा काय वडिलांचा सातबार आहे का? आज मी आहे, उद्या दुसरा कोणतरी असेल, परंतु त्या ठिकाणी काहीतरी आपण आपल्या कारकिर्दीमध्ये उभं केलं पाहिजे आणि म्हणून तेही रद्द झालं. राज्यात मोठ्या प्रमाणात हरित क्षेत्रांचं औद्योगिकरण, भूखंड वगैरेच्या वादात मी जाऊ इच्छित नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक आम्ही उभारणार म्हणून मोठमोठ्याने घोषणा केल्या आपण सर्वांनी. फेब्रुवारी 2018 मध्ये या कामाची सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, 2021 मध्ये पूर्ण करण्याचं लक्ष्य होतं. फेब्रुवारी 2021 मध्ये दादा हे स्मारक पूर्ण करण्याचं लक्ष्य होतं. सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं प्रत्येक भाषण, प्रत्येक शब्द माझ्या कानामध्ये आहे. त्यांनी सांगितलं की प्रत्येक या ठिकाणी एनओसी ही आम्ही केंद्रापासून सगळी मिळवलेली आहे. अध्यक्ष महोदय, आज त्या कामाची काय प्रगती आहे? आज त्या कामाची काय अवस्था आहे? मध्यंतरी मी बघितलं तर तिथं संपूर्ण झाडी माडी वाढली होती, गवत बिवत वाढून एक प्रकारचं जंगल झालं होतं. गेल्या 10 वर्षामध्ये आपण तिथलं 6 वर्षामध्ये 2018 ला आपण सुरुवात केली, 6 वर्षामध्ये आपण किती पुढे जाऊ शकलो त्याचा एकदा आपण सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे. सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे आणि म्हणून त्या कामाची प्रगती काय आहे त्याबद्दल सुद्धा एकदा सर्वांना तुम्ही सांगा. आज तिथं त्या कामाच्या संदर्भामध्ये सांगा म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करायचं अशा पद्धतीची आपण सुरुवात केली. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते आपण भूमिपूजन 2014 ला केलं. 24 डिसेंबर 2016 रोजी, 14 नाही 24 डिसेंबर 2016 रोजी एक आपण माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते त्यांना बोलवून वेगवेगळ्या ठिकाणच्या माती वगैरे असलं काय आणून आपण त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. दुर्दैवानं त्या दिवशी माझ्याच मतदारसंघामधला एक तरुण, 21-22 वर्षाचा तरुण, आज आपल्याला माहित आहे की विनायक मेटे हयात नाहीत, त्यांच्याबरोबर काम करणारे विक्रांत आंबरे नावाचे सदग्रस्त, त्यांचा भाचा दुर्दैवानं त्याच बोटीतून प्रवास करताना त्या पाण्यामध्ये पडला आणि तो दुर्दैवानं त्या ठिकाणी मृत झाला. त्या दिवशीच झाला. बरं, ठीक आहे. मग मी सुधारणा करतो की नंतर गेले, परंतु तो पाहणी करायला गेले तेव्हा झाला असेल, हरकत नाही. परंतु 24 डिसेंबर 2016 रोजी आपण त्या स्मारकाचं भूमिपूजन केलं. आज काय झालंय? या स्मारकासाठी लागणाऱ्या विविध परवानग्या असतील, ना हरकत दाखले असतील, काम L&T कंपनीला आपण दिलेलं आहे. जवळजवळ 3643 कोटी रुपयाचं काम आज 2024 झाली. त्याच्यावर शेकडो कोटी रुपये खर्च झाले, पण त्या स्मारकाची एक वीट सुद्धा लागली नाही. दादा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे आपल्या सर्वांच्या करता म्हणून स्वाभिमानाचा विषय आहे, सन्मानाचा विषय आहे, स्फूर्तीचा विषय आहे, आपल्या सर्वांच्या मध्ये एक शौर्याचा विषय आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही काय, मी काय, कुणी काय, फक्त घोषणा देण्याकरता नाहीये. आणि म्हणून त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी याचं काय आपण करतात ते सुद्धा या सरकारला आपला जनतेला सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, विशेष करून विदर्भामध्ये आदिवासी भागामध्ये, आमच्या भागात सुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये इथं गणेशदादा नाईक बसलेत. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ अर्धा भाग, आता ठाणे आणि पालघर 2 जिल्हे झाले, याच्यामध्ये आदिवासी भागा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. रायगडमध्ये आदिवासी समाज मोठा आहे. आमच्या तिकडे खाली रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जवळजवळ नाही असं म्हटलं तर हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या आदिवासी विभागाच्या योजना, या आदिवासी विभागाच्या योजना झाल्याचं आपण अनेक वेळेला सांगतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की आपला एकंदरीत जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पातला 9% भाग, 9% निधी हा आपण आदिवासी विभागाच्या लोकांच्या कल्याणाकरता, आदिवासी विभागाच्या लोकांच्या विकासाकरता आदिवासी विभाग हा आपल्या बरोबरीनं पुढे आला पाहिजे. आणि म्हणून त्याच्या करता, म्हणून त्याचे हक्काचे पैसे म्हणून बंदित पैसे, काहीही झालं तरी बाकीच्या विभागाला कदाचित पैसे मागे पुढे पडले तरी हरकत नाही, परंतु आदिवासी आणि समाज कल्याण विभागाचा जो निधी असतो हा विभागाचा निधी हा कायमस्वरूपी राखीव निधी म्हणून ठेवला जातो. आणि म्हणून प्रत्येक वेळी त्याला आज आपल्या राज्याचं अर्थसंकल्प जवळजवळ 6,49,720 कोटीपर्यंत गेलेला आहे. त्यातल्या 9% रक्कम ही आदिवासी विभागावर, आदिवासी जनतेवर
त्यांच्या विकासावर खर्च करायचे. अध्यक्ष महोदय, 25-30 वर्षापूर्वी आपण जी चर्चा करत होतो तो एवढा मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च करून सुद्धा आजही चर्चा ती करावी लागते. हे अपयश आपल्या अध्यक्ष महोदय. आजही बाल मृत्यूंची संख्या त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे आपलं अपयश आहे. आजही त्या ठिकाणी स्तनदा माता आहेत, त्या सुद्धा महिला लहान लहान वयामध्ये त्यांची जी काही हेळसांड झालेली आहे, त्यांची परिस्थिती आहे, ती जर बघितली अध्यक्ष महोदय तर अत्यंत भयानक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांच्या भागामध्ये जे फिरते दवाखाने आमच्या ज्या प्रस्तावामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे, मोबाईल व्हॅन आहेत, फिरते दवाखाने आहेत, अध्यक्ष महोदय त्या सुद्धा विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये या आरोग्य विभागामध्ये काय काय हैदोस मांडला गेलाय ते आता चित्र सगळं समोर आलेलं आहे. त्याच्या विरोधात तक्रारी झालेल्या आहेत, काही ठिकाणी FIR दाखल झालेल्या आहेत. औषध खरेदीची पद्धत जी पूर्वीची होती ती औषध खरेदीची पद्धत आता बदलून त्या ठिकाणी या मागच्या सरकारनं, म्हणजे आता विद्यमान सरकार तेच आहे, या विद्यमान सरकारनं औषध खरेदीची पद्धत बदलली. अध्यक्ष महोदय, सरकारी कंपन्यातून सरकारनं त्या भागामध्ये सरकारी हॉस्पिटलला, PSC ला, रुरल म्हणजे RH ला किंवा सिव्हिल हॉस्पिटलला सरकारनं औषधाचा पुरवठा करायचा असतो. आज मी मगाशी म्हटलं मुख्यमंत्र्यांना की राम तेरी गंगा मैली हो गई, अशा पद्धतीची पाळी तुमच्याबद्दल येऊ देऊ नका. काय झालं आरोग्य विभागामध्ये मागच्या 2.5 वर्षामध्ये? मागच्या 2.5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय, खरेदीची सगळी जी काही नेहमीची पद्धत होती ती बदलली गेली. अध्यक्ष महोदय, खाजगी कंपन्यांना, खाजगी हॉस्पिटलला, खाजगी दुकानातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ह्या खरेदी करण्याची परवानगी दिली गेली. अध्यक्ष महोदय, कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, मिस्टल फॉर्म्युलेशन कंपनी उत्तराखंड, रिफंड फार्मा केमिकल कंपनी केरळ, बायोटेक फॉर्म्युलेशन कंपनी आंध्र प्रदेश, मेलवान बायोसायन्स कंपनी केरळ आणि SMN लॅब उत्तराखंड, ज्यांचा आमच्या राज्याशी, फार्मास्युटिकल कंपन्यांचा आमच्या राज्याशी संबंध नाही, अशा कंपन्यातून ही औषध खरेदी झाली. ही औषध खरेदी अशी नियमबाह्य का झाली याची माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करावी. याची चौकशी करावी. काय झालं अंबेजोगाई स्वामी रामानंद तीर्थ वैद्य महाविद्यालयामध्ये बनावट औषधाचा पुरवठा झाला, त्याची सगळी माहिती माझ्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या औषध कंपन्यांची हरिद्वार आणि उत्तर प्रदेशची लिंक आहे. त्या मी कंपन्यांची नावं तुम्हाला वाचून दाखवली अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर हा बनावट गोळ्यांचा ज्या गोळ्या विकत घेतल्या, औषधं घेतली गेली, त्याचा पुरवठा कुठे कुठे झाला अध्यक्ष महोदय ते मी रेकॉर्डवर आणू इच्छितो. कमलेश्वर ग्रामीण रुग्णालय, जिल्हा नागपूर, रेसिट 500 कॅपॅसिटी अँटीबायोटिक बनावट गोळ्या तिथे दिल्या गेल्या. इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल भिवंडी तिथे दिल्या गेल्या. वैद्यकीय महाविद्यालय नागपूर तिथे दिल्या गेल्या. वर्धा जिल्हा रुग्णालय तिथे दिल्या गेल्या. नांदेड रुग्णालय तिथे या बनावट गोळ्या दिल्या गेल्या, औषधं दिली गेली. स्वाराती रुग्णालय अंबेजोगाई तिथे या गोळ्या दिल्या गेल्या. जिल्हा रुग्णालय धाराशिव इथेही बनावट औषधं अध्यक्ष महोदय दिली गेली. आणि धक्कादायक म्हणजे ह्या 5 कंपन्या ज्या आहेत याची ज्या वेळेला माहिती समोर घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ह्या 5ही कंपन्या रजिस्टर्ड नाही. या कंपन्यांचं अस्तित्वच नाही अध्यक्ष महोदय. याचा अर्थ याच्यामध्ये एक मोठं रॅकेट आहे की त्यांनी अशा पद्धतीनं बनावट कंपन्या तयार केल्या आणि त्या बनावट कंपन्या तयार करून सरकारचं आणि त्याचबरोबर जनतेच्या जीविताशी खेळण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची औषधं खरेदी करण्याकरता म्हणून तिथं GMC व COA ही 2 प्रमाणपत्र घ्यावी लागतात, पण त्यातली कुठलंही प्रमाणपत्र घेतलं गेलेलं नव्हतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा कोण आहे विजय चौधरी? हा विजय चौधरी कोण आहे? हा इथला मधला मीडिएटर आहे. हा इथला सरकार आणि कंपन्या याच्या मधला हा विजय चौधरी नावाचा मीडिएटर आहे. हा बोगस कंपन्या स्थापन करतो. यानं बोगस कंपन्या स्थापन केल्या, यांनी बोगस बनावट औषधं घेतली आणि लोकांच्या जीविताशी खेळण्याचं काम याने केलंय. आणि माझी खात्री आहे त्या मागच्या 2-2.5 वर्षामध्ये याला सरकारी याच्यामध्ये कोणीतरी बसलेल्या माणसाचा वरदहस्त होता, म्हणून ते घडू शकलं, नाही तर ते घडू शकणार नाही याची मला पूर्ण कल्पना होती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण इथं वीज मीटर बिलाच्या बाबतीत सुद्धा बघितलं
की आपण अदानी कंपनीला खाजगी वीज मीटर घेण्याकरता प्रयत्न केलेत. अध्यक्ष महोदय, काय चाललंय काय? सरकारी कंपन्या सगळ्या बंद करायचं ठरवलंय की काय आपण? सरकारी कंपन्यांना मोडीतच काढायचं ठरवलंय की काय आपण? याचा विचार आपण सर्वांनी करावा अशा पद्धतीची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मी थोडस आता जरी विदर्भाबद्दल हे सगळं बोललो असलो, मराठवाड्याबद्दल बोललो असलो, तरी सुद्धा थोडंसं कोकणाबद्दल बोललं पाहिजे, मुंबईबद्दल सुद्धा बोललं पाहिजे. कारण आमच्या प्रस्तावामध्ये इथं आम्ही वांद्रे शासकीय कॉलनीचा उल्लेख आहे. वांद्रे शासकीय कॉलनीमध्ये सरकारी कर्मचारी राहतात. अध्यक्ष महोदय, त्या कर्मचाऱ्यांना नोटीस दिली गेलेली आहे की तुमची मुदत संपली आहे, तुमची सर्व्हिस संपली आहे किंवा आणखीन काय असेल, तुम्ही ताबडतोब ही घरं खाली करा. अध्यक्ष महोदय, मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये या मुलांच्या परीक्षा आहेत आणि अशा पद्धतीनं तुम्ही त्यांना ते घरं खाली करायला लावता. माझी खात्री आहे की सरकार तात्पुरती त्याला स्थगिती देईल, याचा मला विश्वास आहे. पण अध्यक्ष महोदय, माझं पुढचं म्हणणं आहे, अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं हे आहे की शेवटी आपण जर बघितलं तर 99.99% हे शासकीय कर्मचारी हे मराठी आहेत. थोडेसे IAS, IPS, IFS हे वरचे जर अधिकारी सोडले तर सगळे क्लास दादा 1 पासून क्लास 2, क्लास 3, क्लास 4 हे सगळे मराठी अधिकारी आहेत. दादा, कधीतरी आज आपण एकमेकावर आरोप करतोय. काल परवा ते कुठे कल्याण डोंबिवलीला घडलेली घटना, त्या कल्याण डोंबिवलीला घडलेली घटना आम्ही जेव्हा सभागृहामध्ये उपस्थित केली त्यावेळेला मी एक उत्तर ऐकलं जबाबदार माणसांचं की मुंबई मधला मराठी माणूस बाहेर जायला जबाबदार कोण? मुंबई मधला बाहेर जाणारा मराठी माणूस बाहेर जायला, मुंबईच्या बाहेर जायला जबाबदार कोण? अशा पद्धतीनं आपल्याला एकमेकावर अशा पद्धतीनं दोषारोप करून त्या मराठी माणसाला थांबवण्याचं काम, त्या मराठी माणसातलं असलेलं मुंबईतलं स्थान हे पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याकरता, भक्कम करण्याकरता, वाढवण्याकरता म्हणून मदत होणार नाही, तर त्याला मदत काहीतरी करावी लागेल. मला असं वाटतं की यातला बहुसंख्य कर्मचारी वर्ग, अध्यक्ष महोदय, मराठी वर्ग आहे, मराठी माणूस आहे. तो रिटायर झाल्यानंतर नियमाप्रमाणे बाहेर त्याला काढलं पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे. परंतु मराठी माणसाची वस्ती पुन्हा जर मुंबईमध्ये वाढावी असं वाटत असेल तर या शासकीय कर्मचाऱ्यांना आपण जी घरं देतो ती घरं मला वाटतं ते रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांना त्याच ठिकाणी जर आपण ठेवण्याचा निर्णय घेतला तर मला वाटतं आपोआपच मराठी माणसं पुन्हा मुंबईमध्ये स्थिर होण्याकरता एक प्रकारचं सरकारचा हातभार लागेल. आणि म्हणून या माझ्या मागणीचा सरकारने अध्यक्ष महोदय विचार करा. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा उल्लेख आम्ही याच्यामध्ये आमच्या प्रस्तावामध्ये आणलाय. अध्यक्ष महोदय, मला सांगितलं पाहिजे की या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची खूप मोठी चर्चा आमचे मित्र करत असतात की यापूर्वी, मी परवाच्या दिवशी, मी नाव कोणाचं घेणार नाही, पण मी भाषण ऐकलं काही लोकांचं की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण ज्या राज्यातल्या, या देशातल्या जनतेला साधं पाणी सुद्धा देऊ शकलो नाही, अशा प्रकारचं भाष्य एका जबाबदार नेत्याच्या तोडून मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा मला वाटतं 6 की 7 वेळा किती वेळा निवडून आलात? माझ्यापेक्षा एक कमी असाल निवडून आलात. आपण ह्याच्यापूर्वी स्वराज्य योजना बघितलेली आहे की नाही बघितली आहे? राष्ट्रीय पेयजल कार्यक्रम योजना बघितलेली आहे. यशवंतराव चव्हाण पेयजल कार्यक्रम बघितलेला आहे. नवीन काय? नवीन याच्यामध्ये काहीच नाहीये. शेवटी येणाऱ्या केंद्र सरकारमध्ये असणारं केंद्र सरकार, याचीच राज्यामध्ये असणारा प्रत्येक नागरिक, ते राज्य कोणाचं आहे यापेक्षा त्या राज्यामध्ये असलेल्या प्रत्येक नागरिकाचा आम्ही पालक आहोत आणि म्हणून त्याच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजा देण्याचं काम प्रत्येक सरकार त्या वेळेला करतच असतं. काही करत नाही, नवीन काही नाही. अध्यक्ष महोदय, फरक एवढाच आहे की जलजीवन मिशन योजनेची आपण जोरात चर्चा करतोय. आज जलजीवन मिशन योजनेमध्ये 50% केंद्र सरकार हिस्सा देत आहे आणि 50% राज्य सरकार देत आहे. पूर्वी फक्त फरक एवढाच होता की 90% केंद्र सरकार पैसे द्यायचं आणि 10% राज्य सरकारचा हिस्सा असायचा. त्यामुळे जास्त चर्चा होत नव्हती, कारण आता 50% मिळत आहेत, तेव्हा 90% मिळत होते म्हणून चर्चा होती. मुद्दा तो माझा नाही. अध्यक्ष महोदय, ही शासनाची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे, हे मी मान्यच करतो. कारण घर घर नल प्रत्येकाला, हर घर जल म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये डायरेक्ट नळानं पाणी. ओके, हर घर नल से पाणी. दादा, मी तुमच्याकडे अरे भाऊ,
दादा हो, मी दादा ह्या दादांच्याकडे शिकवणीला जाणार आहे. तुमची शिकवणी मला परवडण्यातली नाही. आणि म्हणून ती स्कीम आज प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पाणी. दादा कधीतरी याचा रिव्ह्यू घ्या. परवांच्या दिवशी औचित्याच्या मुद्द्यानं मी माझ्या मुद्द्याच्या माध्यमातून मी माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली वास्तववादी परिस्थिती समोर आणली. मी म्हणणं नव्हे, सन्माननीय मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये मी मीटिंग लावली. तिथं ही परिस्थिती समोर आली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर ह्या जलजीवन मिशन योजनेच्या योजनेमध्ये सगळ्यात मागे जर जिल्हा कुठला असेल तर तो रत्नागिरी जिल्हा आहे हे सांगण्यात आलं. मार्च 2024 पर्यंत ह्याची मुदत होती. मुदत वाढवून मिळेल याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. ती वाढवून द्यावी लागेल, कारण अनेक योजना ह्या पाईपलाईन मध्ये आहेत. त्यांना खर्च झालेला आहे 10%, 20%, 25% टेंडर झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. आज बांधकाम खात्यामध्ये तुम्ही बांधकाम मध्ये काम केलंय. एखाद्याला काम द्यायचं असेल तर त्याची बिड कॅपॅसिटी तपासली जाते की नाही जाते. त्याच्या हातामध्ये पूर्वीची कामं तिथे तपासली जातात. आता जर त्याला आणखीन कामं दिली तर तो करू शकेल की नाही ही त्याची कॅपॅसिटी बघितली जाते. दादा, मी कोणालाही कमी लेखत नाही, पण या पाणी योजनेच्या कामामध्ये जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहेत, मी जाहीरपणे सांगतो की ह्या योजना घेईपर्यंत त्यांची बाजारामध्ये 25,000 रुपये सुद्धा 25,000चा माल उधार घेण्याची पत नव्हती. 25,000 रुपयाचा माल उधार घेण्याची पत नव्हती. उधारी का? तर शेवटी या योजनेमध्ये अशा पद्धतीची अट आहे की पहिल्यांदा सगळं मटेरियल तुम्ही आणा, काम करा, त्याची MB रेकॉर्ड केल्यानंतर त्यातला 80% तुम्हाला पेमेंट होईल. हे सगळं बरोबर होतं. पण दादा, ज्यांची 25,000 रुपयाची बाजारामध्ये एखाद्या वस्तू किंवा मटेरियल विकत घेण्याची पत नाही, माझ्या जिल्ह्याचं मी सांगतोय, त्यांना 100-100, 200 कोटी रुपयाची कामं ह्या योजनेमध्ये दिली गेली. 100-100, 200 कोटी रुपयाची त्यांनी कामं घेतली. फक्त रजिस्ट्रेशन त्यांचं. त्यांनी एवढे सब कॉन्ट्रॅक्टर नेमले. तू हे काम कर, तू हे काम कर, तू हे काम कर. करणार कसा? स्वतःच्या रजिस्ट्रेशनचा वापर करून त्यांनी त्याचं कमिशन घेऊन मोकळा झाला. ज्याला काम दिलं त्याचं काम करण्याची कॅपॅसिटी नाही. दादा, आज माझ्या रत्नागिरी जिल्ह्याला ह्या महत्वाकांक्षी योजनेमध्ये मी सांगितलं की 25% सुद्धा काम झालेलं नाही. अनेक वेळा या विषयामध्ये मी आवाज उठवला. मी कोणाही व्यक्तीच्या विरोधात नसतो. मी संपूर्ण माझ्या राजकीय जीवनामध्ये कोणाच्याही पोटावर मारलेला नाही. जरूर मी आक्रमक आहे, मी रागीट आहे, पण मी हे असं कधी काम करत नाही. विरोधातला विरोधक जरी असला तरी त्याच्या विरोधात, त्याच्या पोटावर, त्याच्या कामाधंद्यावर, त्याच्या रोजगारावर कधीही मी लेखणी तर चालवलेली नाही. जर असेल तर थोडंसं तोंडावर बोलून बडबडायचं, पण कधीही कोणाच्या विरोधात तक्रार करत नाही. पण दादा, ही महत्वाकांक्षी योजना पूर्णपणे आज माती मोल होते. याच्याकरता गेले कित्येक वर्ष मी टाळं फोडतोय. मला माहित नाही आता ते खातं कोणाकडे येणार आहे. पुन्हा या संदर्भामध्ये कधीतरी एकत्र बोलवून ह्याचा रिव्ह्यू घ्या. न पेक्षा हे सरकारचे करोड रुपये मातीमोल होणार आहेत, एवढंच मी सांगतो. अध्यक्ष महोदय, आज राज्यामध्ये MBBS डॉक्टर किती आहेत? माझ्या माहितीप्रमाणे राज्यामध्ये एकंदरीत जी प्रायमरी हेल्थ सेंटर वगैरे आहेत, याला तर कमीत कमी राज्यामध्ये आज डॉक्टरांची संख्या 42% जवळजवळ कमी आहे. 42%पेक्षा कमी आहे. आज आपण त्यांच्या मदतीला BAMS डॉक्टर देतोय. BHMS देत नाही, परंतु BAMS डॉक्टर आपण देतो. परंतु आज सगळ्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये RH मध्ये आपल्याला कंपल्सरी एक MBBS डॉक्टर ठेवावा लागतो. आणि तो जर MBBS डॉक्टर ठेवला नसेल तर ते नियमबाह्य होतं. जर आपल्या भागामध्ये सुद्धा, कारण आता त्यांची सुद्धा शेवटी लाईफस्टाईल बदललेली आहे. लोक हल्ली ग्रामीण भागामध्ये राहायला तयार होत नाहीत. जर ते मोठ्या शहराकडे जर जात असतील तर आदिवासी एरियामध्ये कोण राहणार याचा सुद्धा विचार आपण सर्वांनी करावा. महिलांवरचे अत्याचार एवढे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत अध्यक्ष महोदय. पर मिनिटाला माझ्या माहितीप्रमाणे आपल्या राज्यामध्ये 126 अत्याचार हे महिलांच्यावर होत आहेत. आणि म्हणून हे महिलांच्यावर होणारे अत्याचार, आज राज्यामध्ये महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारामध्ये आपलं राज्य हे 4थ्या नंबरला येऊन ठेपलंय. आपलं राज्य ड्रगच्या बाबतीत काय उडता पंजाब होतो की काय, अशा प्रकारची परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी टीका या विषयामध्ये टाळलेली आहे. मी काही धोरणात्मक मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत की आपण आदिवासी विभागाचा, आदिवासी समाजाचा कशा पद्धतीने उत्कर्ष करणार, कशा पद्धतीने त्यांचा विकास करणार. आज या ठिकाणी शेतकऱ्यांना
निश्चितपणे तुम्ही काय देणार, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित केलेले आहेत. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये वैद्यकीय सेवेचा ओढालेला बोजवारा, राज्यामध्ये वैद्यकीय सेवेमध्ये झालेला प्रचंड भ्रष्टाचार, राज्यामध्ये पाणी योजनेचे वाढलेले 3-13, राज्यामध्ये ड्रग्जचं वाढलेलं प्रमाण, राज्यामध्ये वाढलेलं गँगवार. काय झालं पुण्यामध्ये? जे विद्येचं माहेरघर म्हणून समजलं जातं, आज कोयता गँग त्या भागामध्ये खुलेआमपणे फोटो बघतो आपण. कोयता गँगच्या लोकांनी सुळसुळाट मांडलाय. काय झालं परवाच्या दिवशी? संतोष काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं म्हणून मी त्यावर जास्त भाष्य करू इच्छित नाही, पण त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. महाराष्ट्राच्या मनामध्ये निश्चितपणे अशा पद्धतीची एक शंका निर्माण झाली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय कोणाला वाचवण्याकरता म्हणून काही प्रयत्न करतायत की काय, अशी शंका झाली. काय त्या संतोष देशमुखचा ज्या पद्धतीने हलाल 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 करून ज्या पद्धतीने त्याला मारलं गेलं, अध्यक्ष महोदय, ही हिंमत कुठून येते? ही हिंमत कुठून होते? अरे एवढी का माणूस की लोप पावली? एवढा का माणूस या ठिकाणी क्रूर झाला? कशा करता? हे सगळं पैशा करता. पैशा करता असेल किंवा नसेल, वैयक्तिक दुश्मनी झाली म्हणून तुम्ही या टोकाला जाता, या टोकाला जाता. कसे जाऊ शकतात? मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे सांगतो, एक सदस्य म्हणून सांगतो, वैयक्तिक माझा मी भास्कर म्हणून सांगतो की अशा बाबतीत कठोर भूमिका घ्या. भ्रष्टाचाराच्या विरोधात कठोर भूमिका घ्या. राज्याच्या विकासाच्या विरोधात, विकासाच्या बाजूनं, विरोधात नाही, विकासाच्या बाजूनं कठोर भूमिका घ्या. आता मला विचारलं, पत्रकारांनी विचारलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक चांगल्या हुशार, जाणकार, अभ्यासू लोकांचा, ज्यांना अर्थनीती कळते, ज्यांना आर्थिक धोरण कळतं, जे राज्याची आर्थिक प्रत उंचवू इच्छितात, राज्याचं उत्पन्न वाढवण्याकरता म्हणून काही नवीन सोर्सेस शोधू इच्छितात, तुमचं त्यांच्याबद्दल मत काय? मी डायरेक्ट सांगितलं, जर खरोखर राज्याचे मुख्यमंत्री अशा पद्धतीनं राज्याची आर्थिक स्थिती जर सुधारणार असतील, राज्याची बिघडलेली आर्थिक शिस्त, राज्याची बिघडलेली आर्थिक घडी, होय आर्थिक शिस्त बिघडलेली आहे, अशी राज्याची आर्थिक शिस्त नव्हती. शेवटी बजेटला काय अर्थ आहे की नाही? मग कशाला वाढण्याचं आम्ही बजेट? एकदा बजेट मांडल्यानंतर एक रुपयाचा हिशेब या सरकारच्या माध्यमातून या सभागृहाला द्यावा लागतो. या सभागृहाची मान्यता घ्यावी लागते आणि ते बजेट सुद्धा पुरवणी मागण्या मांडत असताना किती टक्के घ्यावी याच्याकरता गोड बोले समितीनं आपल्याला गाईडलाईन्स दिलेले आहेत. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या महाराष्ट्राचं नाव सगळ्या क्षेत्रामध्ये एक नंबरला होतं. आपण एकमेकाबद्दल बोलतो, टीका टिप्पणी करतो, आरोप करतो, तुझ्या काळात काय झालं, माझ्या काळात काय झालं, त्याच्या काळात काय झालं, त्याच्या काळात काय झालं. मी इथे माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये असं भाष्य केलेलं नाही. अरे जर त्यांच्या काळात चूक झाली असेल तर त्याच्यापेक्षा जास्त मी चूक करावी म्हणून माझं समर्थन होणार आहे का? त्याच्या काळात चुका झाल्या म्हणून तर आपण त्याच्यावर टीका केली, आरोप केली, त्याच्यातून काही दुरुस्ती व्हावी अशा पद्धतीचा आपण विचार केला. माझी विनंती आहे सरकारला की या प्रस्तावाच्या माध्यमातून चांगले निर्णय घ्या. चांगल्या निर्णयाचं आम्ही नक्की समर्थन करू. विरोधाला विरोध करणं हे आम्हाला होणार नाही, माझ्यासारख्याकडून तर वैयक्तिक होणार नाही. पण जिथं चुकीचं असेल तिथं मात्र गय केली जाणार नाही. चुकीचं असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यावर पांघरून घाला अशी अपेक्षा मित्रांनो ठेवू नका. सरकारनं ठेवू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या विरोधी पक्षाचं हे प्रभावी हत्यार आहे, हे प्रभावी आयुध आहे. हत्यार म्हणजे आयुध आहे. मी महिलांच्या अत्याचारापासून सगळ्याच या ठिकाणी सगळी आकडेवारी आणली होती, पण माझं घड्याळाकडे पण लक्ष आहे. आज बरेच वर्षानंतर मला एवढं विस्तार झालं, मी स्वतःच थांबवतोय, उगाच त्रास घेताय तुम्ही. बरेच वर्षानंतर इतकं मी विस्तारानं बोलतोय. आणि म्हणून हा प्रस्ताव आणण्याच्या पाठीमागे केवळ सरकारच्या उणीवा दाखवाव्या, केवळ सरकारच्या चुका दाखवाव्या, केवळ सरकारवर दोषारोप करावा, केवळ सरकारवर टीका करावी असं नाही अध्यक्ष महोदय. तर या प्रस्तावाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेमध्ये निश्चितपणे काही चांगलं पडेल अशाच भावनेनं मी हा प्रस्ताव आणलेला आहे. आणि म्हणून या प्रस्तावावर आपण मला विस्तृतपणे माझे विचार मांडायला संधी दिलीत त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुरेश धस. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अंतिम आठवडा आणि 293 वरती अनेक त्यांनी परवानगी दिली तर मी थांबेल ना. अध्यक्षांना बोला, मला नको.
दुसऱ्या टर्मचा आमदार आहे. अरे बाबा तिकडे बोल ना, मला बोलून उपयोग. त्या संदर्भातले पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, माझ्या येथील योगेश उत्तमराव पांचाळ ज्यांनी फक्त काही महिन्यापूर्वी श्रीयोग एक्सपोर्ट नावाने कंपनी रजिस्टर केली होती. दिल्ली येथील एका माणसाशी चर्चा झाली आणि इराण येथील सादिक या इस्माचा बिझनेस बाबत त्यांनी पुढील माहितीसाठी नंबर दिला आणि 5/1/2024 मुंबई येथून इराणला तेहरान इराण मधील बहारेस्तान हेरिटेज हॉटेलमध्ये थांबले होते. 7/12/24 5 वाजल्यापासून त्यांचा कोणत्याही प्रकारचा संवाद झालेला नाही. परतीची फ्लाईट होती, परंतु एअरपोर्टवर फोन केला आणि विमानात ते बसले नाहीत. मला एक आपणामार्फत विनंती करायची की हा मुलगा इराण मध्ये असताना त्यांना विनंती करून हॉटेलवर सुद्धा तिथे जाऊन आलेले आहेत. त्या मुलाचा काही पत्ता लागलेला नाही. सदर बाबी तेहरान इंडियन एम्बेसी यांना मेल व संपर्क करून कळवावे आणि ऑफिशियल माहिती सुद्धा त्यांची कळलेली नाहीये. मी आपणामार्फत विनंती करतो, हा माझ्या मतदारसंघातील पांचाळ नावाचा मुलगा आहे, त्याला तो मिसिंग झालेला इराणमध्ये आणि त्या बाबतीमध्ये आपण एम्बेसीशी बोलून तिथं संपर्क करावा ही मी आपणामार्फत विनंती करतोय. शासनाने नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय भास्कररावजी जाधव साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या योजना घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या 5 वर्षापूर्वी माननीय देवेंद्रजी यांना मुख्यमंत्री पदाची संधी नाही मिळाली आणि 2.5 वर्ष दुसरं सरकार आलं. या कालावधीत अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीड जी आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब होती, तिला कट मारला गेला. अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या योजनेला उभं केलं गेलं. अध्यक्ष महोदय, पोखरासारखी नानाजी देशमुख साहेबांच्या नावानी असलेली योजना, नानाजी देशमुख साहेबांच्या बरोबर मी स्वतः काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सुदाम काका भोंडवे कैलासवासी यांचं गुरुकुल हे आमच्या इथल्या जो प्रांत आहे त्या प्रांतामधलं एकमेव स्थान आहे. तिथं नानाजी देशमुख साहेबांचं काम डोंबरी या गावामधल्या गुरुकुलमध्ये सुद्धा आम्ही पाहिले. त्या नानाजी देशमुखांचं नाव असलेली ही योजना, या योजनेचा सुद्धा बोऱ्या वाजवण्याचं काम त्या तत्कालीन सरकारनं त्यावेळेस केलं. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवार सारखी योजना, या योजनेची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारच्या वल्गना अध्यक्ष महोदय या समोरच्या बाजूने त्या ठिकाणी केल्या. आणि अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी या पुन्हा योजना सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला गती दिली. परंतु अध्यक्ष महोदय, माझा जो मतदारसंघ अध्यक्ष महोदय, आम्ही 96% लागवड योग्य क्षेत्र हे कृष्णा खोऱ्यामध्ये येतं. अध्यक्ष महोदय, 4% लागवड योग्य क्षेत्र आष्टी तालुक्याचं गोदावरी खोऱ्यामध्ये येतं. आणि अध्यक्ष महोदय, शिरूर आणि पाटोदा जे 2 तालुके आहेत, या 2 तालुक्याचं 96% लागवड योग्य क्षेत्र गोदावरी खोऱ्यामध्ये येतं आणि 4% कृष्णा खोऱ्यामध्ये येतं. अध्यक्ष महोदय, कृष्णा पाणी तंटा लवाद MWRRA 2005 पासून आम्ही MWRRA चा कायदा केला अध्यक्ष महोदय. आणि कृष्णा खोरे तंटा लवादाने अध्यक्ष महोदय मराठवाड्यासाठी विलासराव देशमुख साहेब आणि पद्मश्री पाटील साहेबांच्या पासून चालत आलेली योजना अध्यक्ष महोदय. आता माजी मुख्यमंत्री आणि या सदनाचे उपनेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब इथं आहेत. आमचे संकटमोचक आणि मोठे नेते आमचे गिरीशजी महाजन साहेब सुद्धा इथं आहेत अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय की या कृष्णा खोरे तंटा लवादाच्या पुढे एकदा समोरासमोर बसून आणि माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी 50,000 हेक्टरच्या आतल्या योजना त्याची परवानगी ही आता नागपूरलाच उपवन संरक्षक यांच्याकडेच मिळते अध्यक्ष महोदय. पूर्वी भोपाळला जावं लागायचं, दिल्लीच्या चिडियाघरला जावं लागायचं, परंतु
माझ्या मतदारसंघातलीच अध्यक्ष महोदय 27,462 हेक्टरची योजना आहे अध्यक्ष महोदय. या योजनेपैकी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आता जी जलसंपदा विभाग होता आणि एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आम्हाला या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता द्वितीय द्यायची होती, ती दिली अध्यक्ष महोदय. 1400 कोटीची योजना आता सुरू केली आणि परंतु अध्यक्ष महोदय 1.68 TMCच पाणी माझ्या तालुक्याला मिळाले. अध्यक्ष महोदय 4 TMC पाणी अजून आमचं राहिले आणि मराठवाड्याला 7च TMC पाणी मिळाले. धाराशिव जो जिल्हा आहे अध्यक्ष महोदय 26/11ची दुर्दैवी घटना ज्या दिवशी झाली त्या दिवशीचा GR अध्यक्ष महोदय मराठवाड्याला 23.66 TMC पाणी मिळालेलं आहे. आमची विनंती अध्यक्ष महोदय, गतिमान नेतृत्व, गतिमान निर्णय घेणारे आमचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती अध्यक्ष महोदय, आमच्याकडे आतापर्यंत मराठवाड्याकडे कधी पाहताना जे समोरच्या बाजूच्या म्हणजे आघाडीच्या लोकांनी कायमस्वरूपी वक्र दृष्टीनं पाहिलेले, वेगळ्या नजरेनं पाहिलेले अध्यक्ष महोदय, आम्हाला आशा फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा एकनाथराव शिंदे साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा अजितदादांकडनं आहे की 23.66 TMC पाणी अध्यक्ष महोदय स्वामी रामानंद तीर्थांपासून गोविंदभाई श्रॉफ पासून आणि आतापर्यंत आत्ताचं जर म्हणलं तर देसरडा यांच्यापर्यंत सगळेजण आम्ही ओरडलो अध्यक्ष महोदय, परंतु तरी सुद्धा आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालं नाही अध्यक्ष महोदय. जायकवाडीमध्ये पाणी यायला अध्यक्ष महोदय दरवर्षी MWRRA कायदा दाखवला जातो, आम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागतं, त्यावेळेस आमच्या जायकवाडीत पाणी येतं अध्यक्ष महोदय. आम्ही नेमकं कोणतं पाप केलंय आमच्या मराठवाड्याने एवढं आम्हाला सांगावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की राहिलेलं माझ्या आष्टीचं 4 TMC आणि उर्वरित राहिलेलं धाराशिव जिल्ह्याचं ज्याच्यामध्ये भूम आहे, परांडा आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांचेच आमदार तिथं निवडून दिलेत अध्यक्ष महोदय. दुसरे एक आहेत ते उबाटाचे आहेत, असू द्या, कैलास पाटील तिथं आहेत अध्यक्ष महोदय. राणा पाटलांना लोकांनी निवडून दिले आणि स्वामी यांना सुद्धा निवडून दिले. कोण कोणत्या पक्षाचा म्हणून अध्यक्ष महोदय पाहिलं जाऊ नये अध्यक्ष महोदय. धाराशिवला भवानी मातेला आम्ही सगळे लोक वंदन करायला जातो, पाया पडायला जातो. तुळजापूर हे आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे अध्यक्ष महोदय. त्या रामपुरीचा तलाव केलेला विलासराव देशमुख साहेबांनी उद्घाटन केलं होतं. मी स्वतः त्या उद्घाटनाला होतो अध्यक्ष महोदय. आम्ही 5-5 टर्मचे झालो, 54-55 वर्षाचं झालो अध्यक्ष महोदय. आता पुढच्या पिढीला सुद्धा आणखी कोणाकोणाला काम शिल्लक ठेवता, आता कामच शिल्लक ठेवू नका अध्यक्ष महोदय. आमच्या भूमचं, परांड्याचं, आमच्या वाशीचं, कळमचं, आमच्या आष्टीचं, आमच्या पाटोद्याचं जे दुःख आहे अध्यक्ष महोदय, मग माझा उदगीर उमरगा असेल, अजून एक छोटा तालुका आहे अध्यक्ष महोदय मुरुडचा सुद्धा प्रश्न मिटला पाहिजे. मुरुड नाही आहे त्याच्यामध्ये, तो लातूर मध्ये आहे. मी 3 जिल्ह्याचा हे यांनीच मतदान दिलं म्हणून 3 जिल्ह्यात गेलो होतो अध्यक्ष महोदय. तर आमचा छोटा एक तालुका आहे उमरग्याच्या बरोबर लोहा, त्या तालुक्याला सुद्धा पाणी गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आमची पिण्याचं पाणी सुद्धा धाराशिवचं अध्यक्ष महोदय उजनीमधनं येते. किती काळ आम्ही वाट पाहायची अध्यक्ष महोदय, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला. माझ्या तालुक्याला 4 TMC मिळाला. धारूरचं जे 7 TMCच्या पुढचं जेवढं 16 TMC राहिलेले ते सगळं पाणी आमच्या धाराशिवला सुद्धा मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. मांजरामध्ये सुद्धा त्याच्यामुळे ऑटोमॅटिक काही का होईना प्रमाणात पाणी जाणार आहे. लातूर शहरामध्ये लाखो लोक बाहेरचे येत आहेत शिक्षणापासून, त्यांनाही थोडंसं पाणी मिळालं पाहिजे. पाठीमाग अभिमन्यू नाही आहेत, आता ते शॅडो CM आहेत आमचे. आमच्याकडे 2-2 शॅडो CM आता निवडून आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं आमची विनंती आहे, वानखेडे 3रे आहेत, अजून कोणी आले, ह्या मुख्यमंत्र्यांचे शॅडो उभा राहिले होते मला वाटतं ते सुद्धा आमचे राठोडांच्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय. काय नाव?
मुखेड मतदारसंघात राहिले, मुखेडमध्ये नाही, पण शिंदे साहेब नको म्हणले होते त्यांना, हे पण मला माहिती. शिंदे साहेब नको म्हण, ते माझे मित्र आहेत. त्यांनी सीएम साहेबांचं काम चांगलंच केलं, नाही असू द्या. पण अध्यक्ष महोदय 23.66 टीएमसी पाणी आम्हाला कधी मिळणार अध्यक्ष महोदय? किती पिढ्या वायाला घालवायच्या? आणि अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, पोखरा आणि ही योजना खूप चांगली आहे. त्याच्यानंतर नानाजी देशमुखांच्या नावाने जी योजना आहे कृषी संजीवनी, त्याची गावाची संख्या, आता नवीन आमदार निवडून आलो तर अध्यक्ष महोदय आम्हाला मानणारे किंवा आम्हाला जे गावं आलेले नसतील, मानणारे हा शब्द मी मागे घेतो अध्यक्ष महोदय, परंतु अरे हो काय झालं? अरे थांबा ना, खाली बसा ना. अरे खाली बसा तुम्ही साहेब, बोळ वगैरे. अध्यक्ष महोदय बोला. अध्यक्ष महोदय, गावांची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळ्या योजना करतोय. बळीराजा कृषी पंपाची खूप चांगली, मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय, त्याच्यावर बोलणार नाही. पण पीक विमा अध्यक्ष महोदय 2020 चा मिळाला ना, 2023 चा मिळाला नाही. आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विम्यामध्ये? लॅकिनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय. परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सीएससी सेंटर आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून 4000 हेक्टरचा विमा भरला गेलाय रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय बंजारा समाजामध्ये 4 ते 5च आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे 5च आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव 4000 हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया 4000 असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कुणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. पण अध्यक्ष महोदय मी 5 आडनाव, आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली, संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली. इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी, पुसदचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत. त्यांना बोल या. अध्यक्ष महोदय पुसदचं मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात. अध्यक्ष महोदय राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दैफळे, होळंबे, जयस्वाल. बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळना अध्यक्ष. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळना. दैफळे कधी झाले बंजारा हे बी कळना. अध्यक्ष महोदय क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, पुढं आंधळे, मुंडे, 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 लटपटे, चिखलबिडे, काय आडनाव, शारदा चिखलबिडे, दहीफळे, दहीफळे, केंद्रे, केंद्रे, फड, दिघुळे. हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले? कधी आले सांगा ना. 5 आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय 4000 हेक्टरचा विमा भरलाय 2024चा आताचा. 2023चा पालम तालुक्यामध्ये 10000 हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा 4000 हेक्टरचा. अध्यक्ष महोदय आणि हे गाव कोणते? इंजेगाव, नाथरा. हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात? अहो तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं. माझं जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आले कस काय जमल? हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एका CSC सेंटरवरून घोटाळा झाला, रामनगर तांडा इथून. अध्यक्ष महोदय, मी आणखी गावांची नावं सांगतोय. एकाच तालुक्यात सोनपेठ, मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं, काय नाव आहे त्यांचं, राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय. त्यांच्या रेवा तांडा तालुका सोनपेठ हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय. एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढं पान? वकाट, रोंड, मूड, नालो, कायदार, योड, यन्मित, तोन्मित, फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा, तेलगू आहे हा तेलगू बी येते मला, निम्मे अर्थी, नीळ बीळ सगळं येतं. अध्यक्ष महोदय, याच्यावरती आंधळे आंधळे, दैफळे दैफळे, पांडुरंग, पलवडे, मुंडे, चाटे, दराडे, केदार, रेवा तांडा तालुका सोनपेठ एवढं मोठं. रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय. रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले? पलवडे हे काय नाव आहे? गित्ते, ठोकळ, पवार, भीमापल्ली, गुंडुगिर्री, ओलंबेल्ली, दहीफळे, गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय. हे एवढा मोठा गठ्ठा आहे रेवा तांडा. सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. नाव त्याचे तांबडे, फड, पालवे, आमके आमके, एवढा मोठा गठ्ठा. भाऊचा तांडा तालुका सोनपेठ. एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले 13,190 हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय. हा मी बी देतो ना तुमच्याकडे. अरे बाबा तुम्हाला देतो ना. हे काय तुमचेच गाव आहेत ना? हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का? हे भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना? भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकलाय. भाऊचा धक्का मुंबईला आहे. भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात. राजेश तिथं पालवे, कराड, दैफळे, फड, नेपते, गुट्टे, दैफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ, मुसळे हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय? परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पैटर्न. ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ, अशा प्रकारची मी विनंती. सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच. आघाव, मुंडे, दराडे, पालो, मुंडे, दैफळे तेच चाटे सगळेच सानप सोनपेठ गावात आहेत का? हे यांचंच गाव आहे सोनपेठ. यांचे वडील पण आमदार होते. सोनपेठ स्वतःच गाव आहे. परत आघाव, अरे बाबा एवढं. कोठाळा तांडा तुमच्याच आहे का? मुन्शीराम तांडा हे पटलावर ठेवतो, तुमच्याकडे देतो यादी, मीडियाला सुद्धा देतो. प्रकाश दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते ज्येष्ठ आहेत. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं आताडे वाकडे तिकडे झाले, उपोषणाला बसलोय बरं का. सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील. दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय. आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं. राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. बजा झाल्या ज्यांनी कुत्रा आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही. अध्यक्ष महोदय, माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी, राज्याचे संकट मोचक, अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा, बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन.
गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज, गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली 1 रुपयात पीक विमा. ढोल बजाओ ढोल, डोली मारो बजाओ ढोल, 1 रुपयात विमा घ्या ढोल, 1 रुपयात विमा. परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण, मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष महाराज. दादा भोसे होते का, अनिल पाटील होते वाटतं, अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारेला नवीनच येतो. पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस 35 ची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आताच आहे ना 23-24चा. 23ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय 2023चा अध्यक्ष महोदय मी 7,000 हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 3,000 हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबाशे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय परभणीमध्ये 15,000च्या आसपास, 20,000च्या आसपास 2023ला झाला. आणि हा जो घोटाळा आहे हा 2024ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायती आहेत नावं सांगतो, राजेश विटेकर साहेब. 2 ग्रामपंचायती आहेत बघा. तक्रार सुद्धा कुणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सातगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हे काय चाललंय. धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला 3,000 हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं. त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही. त्याच्यावर 4,000 हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरलाय 4,000. अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय 40,000 हेक्टर. 40,000 हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून. आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय बोगस विमाचा. अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे. सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. दुसरी एक ग्रामपंचायत आहे, मला माहित नाही अध्यक्ष महोदय. ग्रामपंचायत अहो हे सगळं भरलंय सीएससी सेंटरवरून. 1 रुपयात पीक विमा मारल्यावर काय हे दाखवतो ना, आहे ना माझ्याकडे, भरलाय ना विमा. त्याला तालुका स्तरीय समिती आहे, जिल्हा स्तरीय समिती, बोलतो ना त्याच्यावर येतो. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत. रमेश संपवणारे अध्यक्ष महोदय फक्त 5 मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय फार मोठं आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत कार्यालय बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय माझ्याकडे 47 गावांची यादी. अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यातली नामेवाडी, खांडेवाडी, कलुचीवाडी अशी 47 गावामध्ये 29,073 हेक्टरचा विमा भरला गेला. अध्यक्ष फक्त 47 गावात 29,023. अध्यक्ष महोदय
बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत. दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा. बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं. क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया. शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही, हे माफिया. हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकलं अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, हे इतकं जर भयानक झालं, जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे. ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, एका इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत. त्यांना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तालुकास्तरीय समिती ज्यांनी दाखल केला नसेल, हे इलेक्शनच्या कालावधीमध्ये. अध्यक्ष महोदय, संपलं. अध्यक्ष महोदय, इलेक्शनच्या कालावधीत कोणाचंच लक्ष नसते. याच्या अगोदर हे सगळं कारभार केलेला आहे, त्याच्या आधी केलेला आहे. हा नवीन जे डेफिनेशन आहे पीक विमा माफी यांची तेवढी द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना हाकलून लावा. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर जे राज्याचे मंत्री कामं करायला लागले, मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी त्यांचा पॅटर्न लवकरात लवकर, नाही 35ची नोटीस मी दिलेली नाही अध्यक्ष महोदय. 35ची नोट. रमेश बोरनारे. असं संकट मोचक यांना मी विनंती करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्र्यांनी आजच आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती. कैलास पाटील. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक मिनिट, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, महत्वाची पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष भुसे साहेब, एकच मिनिट संपवतो. भुसे साहेब, एक मिनिट, यांचं झालं. एक अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आता सन्माननीय सदस्य धस साहेबांनी जो काही पीक विमा घोटाळा आपल्या समोर निदर्शनास आणून दिलेला आहे, हा माफिया, तर त्यांनी उल्लेख करत असताना कृषी मंत्री असा एक उल्लेख केलेला आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे, पाठीमागच्या काळामध्ये ही पण जबाबदारी मी एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. त्यांनी त्या विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडली. माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी पर्टिक्युलर कालावधी आणि नावाचा जर उल्लेख केला तर संभ्रम राहणार नाही. अध्यक्ष महोदय, फक्त कृषी मंत्री म्हणलेले मी 2023 आणि 2024च्या कालावधीतले मी त्यांना 35ची नोटीस, माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढं संसदीय कामकाज इथं केलेलं आहे, 35ची नोटीस दिल्याशिवाय कोणाचं नाव घेता येत नाही हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं मी नाव घेत नाही. परंतु 2023ला हे लोक त्यांनी खुलासा साधलं आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर त्यांना एक अध्यक्ष महोदय,
कैलास पाटील. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मला सभागृहाला विनंती करायची आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या 2 महिन्यापासून धाराशिव जिल्ह्यात बिबट्याचा वावर आहे, परंतु अध्यक्ष महोदय काही नागरिकांना माग वाघही दिसला होता. अध्यक्ष महोदय, खूप मोठी गंभीर बाब आहे आणि परवा वन विभागाच्या कॅमेरा ट्रॅप मध्ये वाघ आढळून आलेला आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या धाराशिव जिल्ह्याजवळ जवळपास 400-500 किलोमीटर कुठेही वाघाचा अधिवास नाही. हा कुठून आला? अध्यक्ष महोदय, माझी एवढीच विनंती आहे की नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्रीची लाईट आहे. एक तर सुरुवातीला राज्य सरकारनं आदेश द्यावेत की आमच्या धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांना दिवसाची वीज द्यावी, कारण शेतकऱ्यांचा जीव मुठीत घेऊन शेतकरी सध्या शेतात जात आहेत. आणि अशा वेळेस अध्यक्ष महोदय, ह्या वाघाचा अधिवास 400-500 किलोमीटर जवळ कुठं नसल्यामुळं त्या ठिकाणी त्याला जेरबंद करून ज्या ठिकाणी अधिवास आहे अशा ठिकाणी सुरक्षित स्थळी सोडावं आणि धाराशिव जिल्ह्यातल्या नागरिकांच्या, शेतकऱ्यांचा जो जीवाला धोका आहे तो दूर करण्यात यावा, हीच विनंती करतो अध्यक्ष महोदय. जे मंत्री महोदय म्हणाले, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे साहेब. हवेत गोळीबार करायचा आणि इशारा वजा बोलायचं हे सुद्धा सभागृहात चांगलं नाही. एखाद्या मंत्र्याची प्रतिमा या प्रश्नचिन्हावर येते आणि असं घडू नये ज्याच्यामुळे एखाद्या मंत्र्याची प्रतिमा डागळली जाईल. त्याच्यासाठी त्यांनी स्पष्ट काय ते एकदा सांगावं. उगाच संशयाची सुई सगळीकडे फिरवता कामा नये. तेव्हा दादा भुसे यांच्यावरती हा अन्याय आहे आणि असा अन्याय कुठल्याही मंत्र्यावर होऊ नये, एवढाच माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. कुणाचं नाव घेण्याची आवश्यकता नाही. रमेश बोरनारे चर्चेला सुरू. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्यावरती मला बोलण्याची संधी दिली. अध्यक्ष महोदय, मी आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मागील 2.5 वर्षामध्ये या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अतिशय या महाराष्ट्रामध्ये शेतकरी असेल, युवक असेल, उद्योजक असेल, महिला असतील, या सर्वांना समान न्याय कसा दिला जाईल या पद्धतीने अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून त्या कामाची पावती म्हणून 2024 ला ज्या विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी पार पाडल्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकारला त्या ठिकाणी एक मोठं बहुमत त्या ठिकाणी दिलं. आणि म्हणून सर्वप्रथम या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेचं या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मराठवाडा वॉटर ग्रीडचा विचार केला तर महाविकास आघाडीने एक फेकून दिलेली योजना, ती माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघात असू द्या, संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी असू द्या, अत्यंत चांगल्या पद्धतीने, प्रभावी पद्धतीने राबवण्याचं काम या महायुतीने त्या ठिकाणी केलं. आणि या ठिकाणी मी छाती ठोकपणाने सांगतो का आजपर्यंत आम्हाला फक्त शहरी भागामध्ये फिल्टरचं पाणी नळाद्वारे मिळतं एवढंच त्या ठिकाणी माहित होतं. परंतु मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागाच्या वाड्या वस्तीवरती, गावावरती फिल्टरचं पाणी आमच्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी पिण्याला मिळणार आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी मी जनतेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, जल जीवनचा विषय या ठिकाणी आपण घेतला तर या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या संकल्पनेमधून त्या ठिकाणी जल जीवन योजना पुढे आली आणि घर तेथे नळ